स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. शिवाजी विद्यापीठ महाविद्यालयीन संघटना सुकला आयोजित नॅक लायब्ररी डॉक्युमेंटेशन मॅनेजमेंट या विषयावरील एक दिवसीय ऑनलाईन राज्यस्तरीय चर्चासत्रामध्ये सम्मिलित. आजच्या चर्चासत्राचे कीनोट स्पीकर डॉक्टर डी सुतार सर, डेप्युटी लायब्ररियन बॅरिस्टर बाळासाहेब कर्डेकर ग्रंथालय शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर, तसेच डॉक्टर दत्तात्रय काळबांडे सर, सुकलाचे अध्यक्ष डॉक्टर आढाव सर, सुकलाचे सर्व पदाधिकारी, विविध महाविद्यालयातील सर्व ग्रंथपाल बंधू भगिनी आणि या चर्चासत्रासाठी आवर्जून उपस्थित असणारे राज्यातील आणि देशातील इतर मान्यवर, आपल्या सर्वांचं मी डॉक्टर शिवाजी कांबळे, ग्रंथपाल आणि आयपीसी कोऑर्डिनेटर, किसनवीर महाविद्यालय वाई, मनपूर्वक स्वागत करतो. खरं तर सध्या सुखकर्ता, दुःखहर्ता आणि विघ्नहर्ता असणाऱ्या श्री मंगलमूर्तीचे म्हणजे गणपती बाप्पांचे आपल्या स्थानिकांच्या घरी आगमन झाल्यामुळे घरोघरी आनंदाचं, प्रसन्नतेचं आणि चैतन्याचं वातावरण आहे. अशा या हर्षतेच्या आणि प्रसन्नतेच्या वातावरणामध्ये गणरायांच्या उपस्थितीत नॅकच्या कार्यपद्धतीमध्ये ग्रंथालयाची नेमकी भूमिका, ग्रंथालयाचे डॉक्युमेंटेशन कसे असावे या संदर्भात नवीन काही शिकण्यासाठी आणि समजावून घेण्यासाठी आजच्या राज्यस्तरीय चर्चासत्राचं खरं तर आयोजन करण्यात आलेलं आहे. याबद्दल मी सर्वप्रथम सुकलाचे अध्यक्ष डॉक्टर आढाव सर, सर्व टीमचे मनपूर्वक कौतुक करतो, अभिनंदन करतो. खर तर गणराय आलेले आहेत, लवकरच आपली निरोपही घेतील. गौराई कालपासून सजलेले आहेत, पण आपल्या ग्रंथपालांच्या आयुष्यामध्ये जो शेवटपर्यंत राहतो तो म्हणजे माऊस, उंदीर हा आपल्या सर्वांचा खरा शोभती आहे. त्यामुळे मला असं वाटतं खरं तर आपण त्यांच्याच खरी आराधना केली पाहिजे, कारण ग्रंथपालांचा अत्यंत जवळचा आणि उजव्या हातात जो असणारा आहे तो म्हणजे माऊस आहे, तो आपल्या बरोबर असतो. तसं पाहायला गेलं तर संघटना कोणतीही असो, सर्व संघटना ह्या आपल्या म्हणजे ग्रंथपालांच्या हक्क, कर्तव्य आणि जबाबदाऱ्या याविषयी नेहमी सजग असून ग्रंथपालामध्ये नवनवीन कौशल्य कोणती असावीत, तंत्रज्ञानाची त्यांना ओळख व्हावी, माहिती व्हावी यासाठी नेहमीच कार्यतत्पर आणि कृतिशील असतात. अशा या अनेक कृतिशील असतातच, म्हणून ग्रंथपालांना नवीन तंत्रज्ञान समजण्यासाठी अनेक परिषदा, सेमिनार, कार्यशाळा यांचं आयोजन अनेक संघटना, विशेषतः सुकला यासाठी अग्रक्रमानं भाग घेते आहे. आणि आपल्याला नवीन तंत्रज्ञानाची ओळख म्हणजे एक नवीन पर्वणी आपल्या सर्वांसाठी खरं तर ती देते आहे. मी पुन्हा एकदा आजच्या कार्यशाळेमध्ये आपल्या सर्वांचं शब्दसुमनाने मनपूर्वक स्वागत करतो. आणि पीव्हीपी महाविद्यालय कवठे महांकाळ महाविद्यालयाचे ग्रंथपाल मिस्टर महेश कांबळे सर यांना विनंती करतोय की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे उपस्थितांचं स्वागत करावं. मिस्टर महेश कांबळे सर, ओव्हर टू यू. नमस्कार सर. शिवाजी विद्यापीठ महाविद्यालयीन ग्रंथपाल संघटनेच्या वतीनं आज एक दिवसीय कार्यशाळा घेतलेली आहे, ज्यामध्ये नॅक करिता ग्रंथालयाकडून आवश्यक असणारी जी काही कागदपत्रे आहेत त्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीने करता येईल यासाठी मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे 2 रिसोर्स पर्सन आलेले आहेत, साधक व्यक्ती. त्यामध्ये एक आहे दत्तात्रय काळबांडे सर आणि आपल्या शिवाजी विद्यापीठ मध्ये कार्यरत असणारे डी सुतार सर. या दोघां रिसोर्स पर्सनचं मी प्रथम स्वागत करतो. त्याचबरोबर या कार्यशाळेसाठी ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे व जे उपस्थित आहेत असे सर्व आपले ग्रंथपाल बंधू, काही विद्यार्थी आहेत, काही असिस्टंट लायब्ररीयन आहेत, लायब्ररी क्लर्क आहेत, असिस्टंट प्रोफेसर आहेत, तसेच हे सर्व जे रजिस्ट्रेशन झालेले आपले ग्रंथालय व माहितीशास्त्र या विषयातील व्यक्ती हे विविध राज्यामधील आहेत. जवळजवळ 9 राज्यामधून आपल्या या वर्कशॉपसाठी लोकांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. त्यामध्ये महाराष्ट्र आहे, कर्नाटक, राजस्थान, आंध्र प्रदेश, वेस्ट बंगाल, आसाम अशा 9 राज्यांमधून सर्व ग्रंथालय व माहितीशास्त्र या विषयातील व्यक्तींनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. आणि जवळजवळ मला आता दिसतोय 316 व्यक्ती या वर्कशॉपला ऑनलाईनच्या माध्यमातून सामील झालेले आहेत. या सर्वांचे मी या ठिकाणी सुकलातर्फे स्वागत करतो. तसेच आपल्या संघटनेचे अध्यक्ष आढाव सर व सर्व पदाधिकारी यांचे स्वागत करून यानंतरची सूत्रे आपले डॉक्टर शिवाजीराव कांबळे यांच्याकडे देतो. धन्यवाद कांबळे सर. खरं तर पाहुण्यांचं स्वागत आणि आदरातिथ्य करणे ही भारतीयांची संस्कृती आहे.
म्हणूनच शब्दांची सुंदर फुले आम्ही गुंफतो आहे. शब्दांची सुंदर फुले आम्ही गुंफतो आहे. तुमच्या स्वागतामध्येच आज आम्ही रमतो आहे. सर्वांचं या पुन्हा एकदा मी शब्दसुमनाने मनपूर्वक स्वागत करतो. यानंतर शिवाजी विद्यापीठ कार्यक्षेत्रातील महाविद्यालयामध्ये अत्यंत तरुण, तडफदार, स्वाभिमानी, कर्तव्यदक्ष आणि महाविद्यालयातील ग्रंथपालांच्या समस्येविषयी 24 तास उपलब्ध असणारे, ग्रंथपालांच्या प्रशिक्षणासाठी प्रयत्नशील असणारे आपल्या सर्वांचे आवडते असे प्राध्यापक डॉक्टर आढाव सर यांना मी विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यशाळेचे प्रास्ताविक करावं. खरं तर जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून. जीवनाचे सार कळते ग्रंथ आणि पुस्तकातून आणि कार्यक्रमाचा उद्देश कळतो प्रास्ताविकातून. डॉक्टर आढाव सर. नमस्कार. शिवाजी विद्यापीठ महाविद्यालयीन ग्रंथपाल संघटना अर्थात सुकलाच्या वतीने लायब्ररी डॉक्युमेंट मॅनेजमेंट एकदिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळेसाठी आजचे प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर दत्तात्रय काळवांडे सर, कीनोट ऍड्रेस देणारे शिवाजी विद्यापीठाचे डेप्युटी लायब्रेरियन प्राध्यापक डॉक्टर TB सुतार सर, सुकलाचे सर्व पदाधिकारी, सभासद, विविध महाविद्यालयातील ग्रंथपाल, LIS प्रोफेशनल्स, बंधू भगिनी व मित्र, सुकला संघटनेचे प्रेरणास्थान व आमचे कैलासवासी NI दिवटणकर सर, माजी विभाग प्रमुख ग्रंथालय यांच्या प्रथम मी अभिवादन करतो व माझ्या प्रास्ताविकाकडे वळतो. प्रामुख्यानं शिवाजी विद्यापीठांतर्गत येणाऱ्या संलग्नित महाविद्यालयीन ग्रंथपालांच्या न्याय हक्कासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन सुकला संघटनेची निर्मिती केली हे आपण जाणता. दिनांक 10 एप्रिल 2018 रोजी संघटनेची कायदेशीर रीतसर नोंदणी होऊन संघटना अस्तित्वात आली, त्याची स्थापना झाली. गत 4 वर्षामध्ये संघटनेच्या वतीने अनेक नॅशनल, स्टेट लेवल वर्कशॉप, सेमिनार विविध विषयावरती विविध महाविद्यालयांच्या शिवाजी विद्यापीठाच्या सहकार्याने यशस्वीरित्या आयोजित करण्यात आली होती. ग्रंथपालांना स्वतंत्र व्यासपीठ निर्माण करून त्यांच्यामध्ये विचार विनिमय व्हावा, जास्तीत जास्त ग्रंथालय माहितीशास्त्र व्यवस्थेचा विस्तार व्हावा, ग्रंथपालांचे अनेक अडचणी प्रश्न मार्गी लावावेत, या अनुषंगाने संघटना नेहमीच कार्यशील आहे. भविष्यातही ही संघटना अशाच पद्धतीने कार्य करत राहील. सध्या NAAC हा आपल्या अत्यंत जिव्हाळ्याचा महाविद्यालयाच्या दृष्टीनं, ग्रंथालयाच्या दृष्टीनं महत्वाचा आणि जिव्हाळ्याचा विषय बनला आहे. या अनुषंगाने आमच्या अनेक ग्रंथपाल सहकारी मित्रांनी NAACच्या अनुषंगाने एखादी कार्यशाळा घ्या अशा पद्धतीची आग्रही मागणी संघटनेकडे सातत्याने केली जात होती. त्या दृष्टीने आज लायब्ररी डॉक्युमेंट मॅनेजमेंट या विषयावर ही कार्यशाळा संपन्न होत आहे. आपले अनेक ग्रंथपाल मित्र महाविद्यालयामध्ये इक्वॅक कोऑर्डिनेटर म्हणून कार्यरत आहेत, समर्थपणे ती कामगिरी बजावत आहेत. यामध्ये अनेक नावं घेता येतील. यामध्ये आमचे मित्र जे आता आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक आहेत, प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव कांबळे सर, प्राध्यापक कल्लोळी सर, प्राध्यापक लोखंडे सर, प्राध्यापक तानाजी कांबळे सर, पडवळ सर, अशी अनेक नावे या ठिकाणी घेता येतील. किंबहुना याही पेक्षा अनेक नावे यामध्ये असतील की सातत्यानं NAACच्या या प्रक्रियेमध्ये अगदी आग्रही भूमिका, महत्वाचा रोल ग्रंथपाल या ठिकाणी पार पाडत आहेत. आजच्या वर्कशॉपच्या विषयाचे सर्व आमचे सुकला संघटनेचे उपाध्यक्ष प्राध्यापक सर यांना मी सर्वप्रथम धन्यवाद देतो, कारण त्यांनी हा विषय वर्कशॉपच्या अनुषंगाने जे करावं लागेल ते सर्व कार्य अत्यंत त्याने चोखपणे या ठिकाणी पार पाडलं आहे. आमचे ग्रंथपाल मित्र प्राध्यापक महेश गायकवाड, SGM कॉलेज कराड, ते ग्रंथपाल, त्यांचे प्राचार्य व्यवस्थापन
यांना मी सुकला संघटनेचा अध्यक्ष या नात्यानं धन्यवाद देतो. कारण आजच्या या झूम मीटिंगसाठी जी लागणारा जो सेटअप आहे, जी यंत्रणा आहे, ती त्यांनी या ठिकाणी आपल्याला पुरवलेला आहे. त्यांच्या सहकार्याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देतो. तसेच आजचे आपले कीनोट ॲड्रेस देणारे आमचे मित्र शिवाजी विद्यापीठाचे ग्रंथपाल डॉक्टर DB सुतार सर यांनाही धन्यवाद देतो की आम्ही एक फोन केल्यानंतर सरांनी लगेच त्याला मान्यता दिली. खरं म्हणजे आम्ही सरांना एक वेगळा विषय देऊन त्यावरती बोलवणार होतो, तथापि कोरोनाचा काळ आपण जाणता गेली 2 वर्ष आपण त्याला समर्थ तोंड देत आहोत. त्या अनुषंगानं कार्यक्रमाच्या इकडं तिकडं त्या अडचणीमुळे आपण ते करू शकलो नव्हतो. भविष्यात आपण तेही आपण या ठिकाणी करायचं आहे. तर सुतार सरांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. तसेच काळबांडे सर या ठिकाणी आज प्रमुख मार्गदर्शक आहेत. ते कॉलेज लेवलला अनेक वर्ष काम करत आहेत. परिचयामध्ये तुम्ही ते पाहालच. या सरांचे या ठिकाणी मी धन्यवाद देतो. तसेच या वर्कशॉपसाठी एवढ्या मोठ्या संख्येने ग्रंथपाल मित्र आपले सहभागी झालेले आहेत. मला वाटतं कालपर्यंत 700हून अधिक ग्रंथपालांनी या ठिकाणी रजिस्ट्रेशन केलेलं होतं आणि आता देखील साधारणतः 300कडे आपण ती नोंद घेत आहोत सहभागी ग्रंथपालांची. त्यांचं या ठिकाणी मी स्वागत करतो. सुकलाच्या सर्व सभासदांना या निमित्तानं मी आव्हान करतो की भविष्यात ही अमुक विषयावर कार्यशाळा घ्यावी, की आपल्या हा ग्रंथालयामध्ये हा गरजेचा विषय आहे. अशा पद्धतीची मागणी तुम्ही त्यामध्ये प्रामुख्यानं अगदी महत्वाचा रोल या ठिकाणी पार पाडेल, किंबहुना त्याचा सकारात्मक विचार करेल. याचाच एक भाग म्हणून मला वाटतं येत्या ऑक्टोबरमध्ये पुढच्या महिन्यात पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात ग्रंथालयाच्या आणखीन एका अत्यंत अशा महत्वाच्या विषयावर नॅशनल वर्कशॉपचं संघटनेच्या वतीनं आयोजित केले जाणार आहे. या संदर्भाचं नियोजन आमचे सर्व सहकारी सुकलाचे त्यांच्या वतीनं त्या ठिकाणी सुरू आहे. ते पूर्ण झाल्यानंतर आपणास यथावकाश याची सविस्तर माहिती पाठवली जाईल. त्यामध्येही आपण आजचा जसा रिस्पॉन्स दिलेला आहे, देत आहात, तशाच पद्धतीने रिस्पॉन्स देऊन सहभागी नोंदवावा अशी अपेक्षा करतो. धन्यवाद आणि धन्यवाद डॉक्टर आढाव सर. आपण आपल्या प्रास्ताविकेतून संघटनेची कामे, उद्दिष्टे आणि एकंदरीत कार्यप्रणाली याचा आढावा घेतला. एकंदरीत सुकला कशा प्रकारे ऍक्टिव्हली ग्रंथपालांसाठी कार्यरत आहे याची माहिती दिली. त्याचबरोबर लवकरच आपण नॅशनल कॉन्फरन्सचंही आयोजन करत आहात, सेमिनारचं आयोजन करत आहात. ही आमच्यासाठी निश्चितच घोषणावं आणि फायदेशीर गोष्ट आहे. पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक आभार. यानंतर आजच्या कार्यशाळेचे जे कीनोट स्पीकर आहेत प्राध्यापक डॉक्टर DB सुतार सर यांचा परिचय करून देण्यासाठी मी विनंती करतो प्राध्यापिका सौ उर्मिला कदम मॅडम यांना. उर्मिला कदम मॅडम. धन्यवाद सर. नमस्कार. शिवाजी युनिव्हर्सिटी कॉलेज लायब्ररियन असोसिएशनच्या वतीने आयोजित कार्यशाळेमध्ये आजच्या प्रमुख मार्गदर्शकांची ओळख करून देण्यासाठी मी आपल्या सर्वांसमोर उपस्थित आहे. खरं तर आपण सुतार सरांना ओळखत नाही असं माझ्या माहितीप्रमाणे या वर्कशॉपला कोणी नसेल, परंतु कार्यक्रमाचा एक रीतिरिवाज किंवा एक औपचारिकता म्हणून सुतार सरांची ओळख करून देण्यासाठी मी आपल्या सर्वांसमोर उपस्थित आहे. आजचे आपले प्रमुख मार्गदर्शक डॉक्टर DB सुतार सर, डेप्युटी लायब्ररियन बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर नॉलेज रिसोर्स सेंटर, शिवाजी विद्यापीठ येथे कार्यरत आहेत. सरांचं शिक्षण ग्रंथालय आणि माहिती शास्त्रामध्ये नेट आणि PhD पदवी सरांनी संपादन केलेली आहे. सरांच्या PhDचा विषय आहे इम्पॅक्ट ऑफ इन्फॉर्मेशन कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी ऑन लायब्ररी अँड इन्फॉर्मेशन एज्युकेशन इन युनिव्हर्सिटीज ऑफ महाराष्ट्र. सर आता सध्या डेप्युटी लायब्ररियन पदावरती कार्यरत असले तरीही सरांचा महाविद्यालयीन ग्रंथपाल म्हणून काम करण्याचा 19 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव सरांच्या पाठीशी आहे. याच्यामध्ये सर शिवाजीराव मोरे महाविद्यालय कोल्हापूर, CB शहा महिला महाविद्यालय सांगली या ठिकाणी सरांनी ग्रंथपाल म्हणून कामकाज केलेले आहे.
त्यानंतर 2 वर्ष सहाय्यक ग्रंथपाल म्हणून शिवाजी विद्यापीठामध्ये काम केल्यानंतर 2015 पासून सर डेप्युटी लायब्ररियन म्हणून कार्यभार सांभाळत आहेत. ग्रंथपाल पदावरती काम करत असतानाच आपल्या ज्या विषयाशी किंवा ग्रंथालय आणि माहितीशास्त्राची आपली असलेली बांधिलकी लक्षात घेऊन बिलीप आणि एमलिपचे जे विविध कोर्सेस आहेत, मग त्याच्यामध्ये आपल्या विद्यापीठातलं लायब्ररी सायन्सचं डिपार्टमेंट असो किंवा YCMA ची विविध सेंटर्स, विवेकानंद कॉलेज, परत मिरजेचं बापूजी साळुंके महाविद्यालय किंवा इग्नोचं जे सायबरला सेंटर आहे त्या ठिकाणी सर समंत्रक म्हणून काम करत आहेत. आणि त्यानंतर नेट सेट साठी ज्या विविध कार्यशाळा आयोजित केल्या जातात त्या ठिकाणी सुद्धा सर मार्गदर्शक म्हणून उपस्थित राहतात किंवा अगदी हिरिरीने विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. सरांनी जवळजवळ 20हून अधिक चर्चासत्रे कार्यशाळांमध्ये त्यांचा सहभाग नोंदविलेला आहे. त्यांची ग्रंथालय आणि माहितीशास्त्रामध्ये 5 पुस्तके प्रकाशित झाली असून 35 पेक्षा जास्त नॅशनल, इंटरनॅशनल रिसर्च आर्टिकल ISBN जर्नल्स मध्ये प्रकाशित झालेली आहेत. याबरोबरच सरांचे UGC फंडेड 2 मायनर रिसर्च प्रोजेक्ट कंप्लीट झालेले आहेत. सरांनी फक्त सेमिनार किंवा कॉन्फरन्समध्ये आपला सहभाग नोंदवलेला नाहीये, तर त्यांनी रिसोर्स पर्सन किंवा मार्गदर्शक म्हणून सुद्धा अनेक ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे. त्याच्यामध्ये सरांनी जवळजवळ लायब्ररी सर्व्हिसेस, IT अँड लायब्ररीज, रीडिंग कल्चर, रिसोर्सेस, यूज ऑफ इंटरनेट इन लायब्ररीज यासारख्या विविध विषयांवरती सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानंतर ILA द्वारा दिला जाणारा CD शर्मा अवॉर्ड फॉर बेस्ट पेपर रायटिंग अँड प्रेझेंटेशनच्या पुरस्काराने सरांना सन्मानित करण्यात आलेला आहे. ग्रंथालय शास्त्राशी निगडित या सर्व कामकाजासोबतच सरांनी पुढारी, तरुण भारत यासारख्या वृत्तपत्रांमध्ये विपुल लेखन केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी शिक्षण संक्रमण, अर्थसंवाद, स्पर्धा परीक्षा यासारख्या नियतकालिकांमध्ये संशोधनपर लेखन सरांचं प्रसिद्ध झालेलं आहे. तर असे हे बहुआयामी व्यक्तिमत्व आज आपल्याला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेलं आहे. आपल्या सुकला परिवारातर्फे मी सरांचे स्वागत करते आणि सरांना विनंती करते की सरांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करावे. धन्यवाद. ओव्हर टू यू सर. सुतार सर. धन्यवाद मॅडम. खरं तर आपल्या परिचयातून आम्हा सर्वांना परिचित असलेल्या डॉक्टर धनंजय सुतार सरांचा नव्यानं आपण परिचय करून दिला. खरं तर उंची लहान पण कीर्ती महान असं हे व्यक्तिमत्व आहे. सदाबहार, हसमुखी आणि सर्वांना नेहमी मदत करणारे सर, त्यांचा संशोधनातील वाटाही मोलाचा आहे. त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठाला A++ ग्रेड मिळवण्यामध्ये डॉक्टर खोत मॅडम यांच्याबरोबर सुतार सरांचाही मोलाचा सहभाग आहे. त्यामुळे सुकलाने खरं तर सरांना आजच्या कार्यशाळेसाठी कीनोट स्पीकर म्हणून आमंत्रित केला आहे. मी आदरणीय डॉक्टर सुतार सरांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यशाळेचे बीजवाचन करा. ओव्हर टू यू सुतार सर. Thank you all of you. Thanks to President of SUCLA, Dr. R.P. Adav sir, because a week before he contacted me and said that, sir, you have to deliver one keynote address for one of the national workshop on the theme of Knack. And I told him that if you are going to manage it as per my time, I will certainly be ready for that. And accordingly, today we are here for the webinar on the theme of Knack Library Documents Management. I am also thankful to Dr. Urmila Kadam Madam for such a nice introduction of me. And coming to the main theme of this Knack as Library Documents Management System, it's really been an immense pleasure for me to deliver a keynote address on the theme of this national workshop, which is entitled as Knack Library Documents Management, which is organized by SUCLA. See, it is a teamwork. All the librarians from 3 districts, Kolhapur, Sangli and Satara, they have united their efforts for organizing this webinar. And there is a huge and spontaneous response for this workshop, wherein 300+ participants have participated. And that's why it's a great pleasure for me to share my ideas as well as the views about library documents management for the Knack. Because see, the theme of this webinar is very practical one,
because we are not going to consider only theoretical aspects related with how we are going to face the NAAC. And that's why expressing my ideas and views about the library documents management for the NAAC is very important. And the core concepts, those will be covered under this theme. Those have been given by all the team members. Those are related with library metrics, then library data templates, data uploading, then links attachment, file management, then supported documents, library display boards, and additional information. Because basically, many of the college libraries, they have gone through the process of this NAAC. Many of the colleges, they have completed 2 or 3 cycles or are preparing for 3rd or 4th cycle for this assessment and accreditation. It is also one of the important things to be taken into consideration that many of the college librarians are coordinator for this NAAC. So this is really a good sign, because librarians are aware with documents management system. Basically, they are documentation officers. Now they are called to be the information scientists, and that's why they have all knowledge about how to prepare for the NAAC with the help of a proper documentation that may support the NAAC coordinators and the institutions where they are working. Now, many of the higher education institutions, especially colleges, they are taking the advantage of this NAAC accreditation status, because whatever the status they are going to acquire after the accreditation process, that is going to imbibe the specialty of their education among the students community. Because when we face the NAAC, we get the grading for your institution, and that grading provides an idea to all the students that what is the quality of the education of that particular institution. And that's why this is the importance of the NAAC, wherein we have to take into consideration all these aspects. However, in the process of this NAAC, which is called the National Assessment and Accreditation Council, many new librarians, they may know something about how to maintain and present the documentation in an effective way. Because as earlier I said that they themselves are qualified with the degrees of Master of Library and Information Science, wherein they are well aware with whatever the resources those are available to collect the information, whatever the effective ways they can implement to maintain the documentation, and they are aware with all the processes, activities, and maintenance related with all the activities of higher education system. And that's why, in my opinion, whatever the theme that has been selected for this webinar is very practical one, and it is also necessary to provide the knowledge about how to effectively plan and organize the documentation for the NAAC preparation according to the evaluation criteria which is set by the NAAC. Now, this evaluation criteria set by the NAAC is in 7 points have been considered. But before that, I think we must also take into consideration what actually the basic purpose of NAAC. Now, the basic purpose of NAAC is to derive the understanding of the quality status of the institution. See, there are 2 aspects which are related with the assessment and accreditation. Those are called to be the quantitative approach and qualitative approach. It is termed as QENM, quantitative, N for quantitative, and QLM, L for qualitative. So, in order to derive the understanding of the quality status of the institution, we are going through the process of this NAAC accreditation. And accordingly, whenever we are going to think about documentation, then that documentation must be in such a way that the quality status can be proved through documentary evidences. See, whatever the 7 criteria, those have been given by the NAAC. Now, according to those criteria, we have to prepare the documentation. And in many cases, we have to upload these documentary evidences on your web along with the link to that particular criteria. So the NAAC officers, they are going to see the documentary evidences, those have been provided
for checking the quality status of the institution under each of the criteria. And that's why the NAAC evaluates the institution for its conformance to the standards of quality. And that is in terms of its performance related to many aspects. Now, these many aspects are nothing but the 7 evaluation criteria, those have been given by the NAAC. Now, with that, standards of the quality in terms of their performance is going to be considered. And that performance needs to be explained, needs to be proved in terms of documentation. So proper documentation is need of the time. The institution which is going to provide their ASAR and the final report, if that is supported with this strong documentation, indeed, this is a plus point for all those institutions who are going to face for the NAAC. And that's why it includes educational process and outcomes. Then curriculum coverage is also there. They are going to consider the teaching and learning process, then faculty, research, infrastructure, learning resources, organization of that particular institution, how the institution is being governed by the management, then financial as well as well-being and student services. All these are the important aspects. Those are going to be considered to determine the quality status of that particular institution. So whenever you are going to prepare for the documentation related with all these aspects, librarian can play a better role or crucial role in the documentation, because while making this documentation must reflect two things. As earlier I stated you that quantitative metrics and qualitative metrics are going to be considered. That documentation must also express the quality of your education of your institution as well as the quantitative aspects. Now, this quantity is measured in terms of increased access to the institution, increased access to teaching learning, increased access to resources. Those are available in that particular institution, as well as in terms of the quality. Now, measurement of a quality is really a challenging task, because quantity can be measured in terms of numerals, but when the question is related with the quality, then it can be measured in terms of the relevance and excellence of academic programs. Those are going to be offered by that particular institution. See, and that's why the college librarian can contribute in a more effective way to make such a documentation that will focus on quantity as well as quality of the institution and the working of that. As far as curriculum coverage is concerned, again, teaching learning process is there. Then research is carried out in many of the institutions. Basically, when it is a university, the concentration is more in a higher education system, or in colleges where there is a PG program. Then research is carried out for that. Then learning resources and student services are also related with the NAAC, and these are the aspects in which librarians can contribute to a greater extent, because those are the aspects in which there is direct involvement of all the librarians in all these processes. See, teaching and learning process. Teacher also needs access to the library and help from the librarians to access for more resources. This teaching learning process is library oriented now. In the last 2 years, you might be observing that in this COVID-19 pandemic situation, basically teaching learning process is it is carried out in a way that we are making use of the softwares, online softwares. Then we are making use of this Moodle and other related aspects. The readers and teachers are making access to the information from their home with the help of their desktop, wherein they are going to access various databases and e-resources. Then research is also going to be carried out in this way. And that's why all the members in the society, as well as all the employers in the institution, they are looking for the reliable information on quality education offered. And that information can be provided by the librarian to all the stakeholders.
because it is library centric education. In the last 2 years we are observing that, and this NAAC has categorized the higher educational institutions and have assigned different weightages to this criteria under different key aspects. See, there are 7 criteria for evaluation of the NAAC, and for these 7 criteria, certain weightage has been given. Now that weightage has been assigned according to what type of higher educational institution it is, whether it is a university, whether it is a undergraduate college or the college carrying out undergraduate courses, or whether it is a college which is carrying out undergraduate as well as postgraduate courses, or whether it is autonomous college. For all these 3 types, there are different weightages those have been assigned for each of these criteria, and that we have to take into consideration while making the documentation for the NAAC. Now, this NAAC has identified a set of 7 criteria to serve the basis of its assessment procedures. Now, every lecturer in the college, every NAAC coordinator, the principal of the colleges, as well as the librarian, they are aware with all these 7 criteria. Now, these 7 criteria are curricular aspect. This is the first one. Second one is related with the teaching, learning, and evaluation. Third one is research, innovations, and extension. Fourth one is infrastructure and learning resources. Fifth one is the student report and progression. Sixth one is governance, leadership, and management. And seventh one is institutional values and best practices. So under these 7 criteria, again, certain points have been given. And according to those points, we have to collect the information. You have to organize that information in your report. And not only that, you have to make it available on the website of your institution, so it can be made accessible to all. So while making that information accessible on the web, you have to link it with a documentation. So Excel sheets are there. There are certain forms and formats. So that forms you have to make it available on the web. So this NAAC has assigned different weightages to this criteria under different key aspects. And these different key aspects are based on functioning and organizational focus of the 3 types of higher educational institutions. As I have already stated you that college librarians shall consider these weightages given for all UG and affiliated PG, because the criteria having highest weightage is 350 for both affiliated UG and affiliated PG for teaching, learning, evaluation. It means that in these 7 criteria, you have to concentrate more on the criteria which is related with the teaching, learning, evaluation. And for evaluation purpose, each key aspect is given grade under 4 categories. Now 4 categories are considered, that is A, B, C, D are the grade. A is for means it's very good, B for good, C for satisfactory, and D for unsatisfactory. Now many of the institutions, they have achieved this B grade, which are coming under the grade of good, and now they are shifting to the grade of very good, that is A. It is because initially the people were not aware about how to face for the NAAC, how the documentation has to be carried out. Now they have experience about how to make the documentation for the NAAC, how to prepare for that, and they are going to make the continuous efforts for the consecutive 5 years. That is in terms of IQAR, that is called to be the annual quality assurance report. So that is going to be submitted on a yearly basis to the NAAC. So the documentation for this quantitative and qualitative metrics, that is called to be the QNM and QLM, that is be given wherever necessary. And that's why the role of IQS is also very crucial, as it is to be functional one to submit the AQAR. Now IQSC stands for Internal Quality Assurance Cell. So this internal quality assurance cells is there in the college. Whenever they are going to appear for this accreditation, this IQSC is responsible for submission of the annual quality assurance report. So that is called to be the AQAR. For each of the consecutive 5 years, we have to send the AQAR to the NAAC, and at the end, accumulated result is going to be prepared in the form of the NAAC report. Now, as far as this IQSC is concerned, the role of librarian is also very important
to make this IQAC very effective and very functional. Now you can go to the website of the NAAC and can identify which are the key indicators and how the weightages have been given. I am not going to tell you related to that because that information is easily available on the web. But I am going to consider what is the role of the librarian in the IQAC. I am also going to explain what is the role of the librarian in the NAAC process as far as the 7 criteria are concerned. Now say this IQAC is a post-accreditation quality sustenance measure. Post-accreditation quality sustenance measure means whenever the NAAC has been completed, this IQAC have to be very functional because it is a continuous process. IQAC has to prepare the report every year, and that's why for each of the year, for sustaining the quality which we have presented in the NAAC report, or for enhancing the quality, you have to be very functional one. This IQAC has to be very functional one, and the librarian can help the coordinator of the IQAC in the quality enhancement. We have not only to sustain the quality, but over a period of time, we have to enhance that quality so that you must be in a position to develop a system for very conscious, consistent, as well as catalytic improvement in the overall performance to promote the academic excellence. See, quality is not the outcome which can be achieved in a very short period of time. The achievement of quality requires consistent efforts. You have to be very conscious about all the aspects which are related with the quality in the education. And this improvement is very much essential so that the overall performance can be very effective and that will promote the academic excellence. Now, as far as the relevance and quality of the academic research programs are concerned, as far as the equitable access to academic programs for various sections of the society are concerned, then there must be optimization and integration of modern methods, both in the process of teaching, learning, as well as the evaluation. We have to also ensure the adequacy, maintenance, and functioning of the support services, as well as research sharing and networking with all other institutions. Now, those all other institutions may be in your country or those institutions may be abroad. Okay, you have to take into consideration all these aspects at the strategy of the IQAC in which college librarians can effectively involve. Now, why these points have been considered? Because as far as the functioning of this IQAC is concerned, these points have been considered in the functioning of the IQAC. That quality of academic research program must be there, equitable access to all the academic programs for various sections of the society, then modern methods of teaching, learning, ensuring adequacy of the support services, then research sharing and networking. See, librarian is aware with all these aspects because he is information scientist. Here he is aware with the research, he is aware with the teaching and learning, he is aware with all the platforms which are necessary to be provided to the teacher and the students in this COVID-19 pandemic situation. They are aware with what are the various support services, those are needed to be provided to the teaching and learning, in short to the teachers and the students, and they are also actively engaging in the research activities. And that's why if the IQAC coordinator and the librarian, they are going to unite together for the documentation, it will certainly produce very qualitative results for that particular institution. And that's why a librarian can effectively involve. If the librarian himself or herself is a IQAC coordinator, then it's a really nice thing because a librarian can effectively implement this role of a IQAC coordinator. Now, many of the college librarians, they have played this role of IQAC coordinator, and for those institutions where the librarians have played this role, the results are more qualitative. The grade achieved by these colleges is comparatively standard one. Now, as far as the role of a librarian in the NAAC process is concerned, there are 7 criteria which I have stated you earlier. In each of the criteria, how the librarian can help in the process of the NAAC. So I will get an overview because a week before
Dr. Namita Khoth Madam, who is the director of our Barrister Bahasaheb Critical Knowledge Resource Center. She has delivered a lecture on what is the role of the librarian in all these 7 criteria, and that lecture is also available on YouTube. So for more information, you can have access to that particular lecture that is delivered by Dr. Namita Khoth Madam. But along with that, I am also going to have a overview of all these aspects. See, the theme of webinar is library documentation in the process of NAAC. So in each of the criteria, which are the aspects in which the librarian can help the NAAC coordinator, that we have to take into consideration. See, first criteria is related with the curricular aspects, wherein there are 150 marks, those have been assigned. So there are 4 aspects that, as far as the curricular aspect of the institution is concerned, the librarian maintains curriculum of the different programs in the library and support documentation and uploading of the curriculum on the institutional website. See, many of the libraries on their web page, they have maintained the existing curricula of the different programs. So anyone can have access to this curriculum of the different programs, and according to this curriculum, when the teaching, learning and evaluation is carried out, then it is beneficial to teacher, students, as well as the librarian also. So this is the one thing. Another thing is that librarian can play a very proactive role in syllabus revision and updation. You know that as per the Maharashtra University Act, 20% academic flexibility has been given to the institution to change their syllabus. So over a period of time, say after a duration of 3 years, many of the institutions, they revise the syllabus. And as and when the changes are going to take place in the society, in the technology and all other related aspects of the higher education system, there must be constant updation of the syllabus. In many of the institutions or universities, the revision of the syllabus is also carried out on an annual basis. But for 3 years duration is considered suitable for that. So librarian can play a very proactive role in the syllabus revision and updation, because he is aware with all the latest trends in all the subjects which are offered in the institution for various undergraduate and postgraduate courses. Librarian is aware with all the contents of all the syllabus, because he is master in the information science. So he can have proactive role in this syllabus revision and updation. With the help of librarian, many of the teachers, they can revise and update their syllabus. Now, not only this, so according to this curriculum, in many of the colleges, the students are expected to complete the seminars. They are expected to involve in the project work. At postgraduate program, they are expected to prepare the dissertations, or sometimes the home assignments are given as per the curriculum. So the librarian can support all the students to complete their seminars, project work, dissertations, home assignments as per the curriculum. And he can also play an active role in getting the students' feedback. See, many of the students, they are constantly making use of the library system. The students are more attached to the librarians because they have to get the information as per their curriculum. They get the reading material from the libraries, and that's why librarian can also play an active role in getting the students' feedback as far as this curricular aspect is concerned. Now, second criteria is related with the teaching, learning and evaluation, for which there are 200 marks. It is also have some relevance with the criteria 1, curriculum aspects. See, teaching, learning and evaluation is there, in which librarian can make resources available in teaching, learning and evaluation. So whatever the print resources or e-resources, those are available, those can be made available to all the teachers community, students community. Even if they are not in a position to access the printed material, librarian has developed their own ways wherein they can make available e-resources, either subscribed or free e-resources to the
users community. Now in this pandemic situation, librarians have organized various webinars wherein the students and teachers can have access to freely available e-resources. Many of the librarians, they have developed their portals. Many of the librarians, they have consolidated the free e-resources through links through the library web page, and that is why their role is very effective as far as making resources available for the teaching, learning and evaluation is concerned. Now librarians, they have also created a virtual learning environment by assisting the teachers and students by providing them existing online learning tools. Now, as far as the criteria 3 is concerned, which is related with the research, innovation and extension, for which there are 250 marks at the college level. Now, librarians can effectively play the role to ensure the quality of the research by providing the knowledge about how to carry out the research, then how to make the literature review, how to provide knowledge and practical presentations about the plagiarism, then maintaining academic integrity and citations, etc. So librarian can provide greater help to the research. So it is not help to a researcher, but ultimately it is going to have the impact on the qualitative aspect of research as well as quantitative aspect of the research output of that particular institution. The librarian can provide the facilities like making the various softwares available for the researchers to make the data analysis. Take for example SPSS. Even the librarians can teach the teachers as well as the students about how the MS Excel program is going to help them to calculate the statistical values. Then how the softwares like Grammarly can help them to check the spell checks, or how the Mendeley and Zotero are the softwares with the help of which they can manage the references for the research. Also, the librarians can make available all the e-contents to impart the knowledge about how to access these. Now, these e-resources may be free or subscribed. Then research-related aspects can also be made available, or the documents related with that can be maintained by the librarians in the process of the NAAC, wherein the research output can be measured in terms of how many citations the researcher have get, then what is the EH index, what is the I-10 index. Then they can help the teachers to register in the Google Scholar, and how to upload the research articles in the Google Scholar for the access to all, on the basis of which the citation and H index can be evaluated. Then as far as criteria 4 is concerned, infrastructure and learning resources, in this criteria itself, the library is going to be evaluated as a learning resource. So we have to provide the adequate facility of the library through developed resources and unrestricted role in the infrastructure. So it is not expected that you should develop the infrastructure in the library only, but in the whole institution you can take active role in the infrastructural development, like CCTV surveillance, then biometric access, RFID implementation, etc. Because the librarians are well trained in handling this ICT. Then librarians can also make the resources available online for remote access in situation like COVID-19 pandemic. As far as student support and progression is concerned, for which there are 100 weightage in the criteria 5th, you can provide personal assistance in the self-learning. You can support in preparation of the NET set examination, other competitive examinations, or during the examination period, you can extend your library hours so that student support and progression may take place. Librarians themselves, they celebrate various days for the student support. So celebration of these special days like Librarians Day, World Book Day can be arranged by the librarians, and librarians, they find out their own ways to help the student. But it is expected that you must keep proper documentation for that. See, many of the college libraries, they are providing special library schemes to the students. Many of the colleges, they are providing book bank facility to the students. Many of the librarians, they have subscribed to projects like Enlist program that is made available to the teachers as well as the students. So proper documentation for that is the indication for the student support and the progression, and the librarians can effectively support the students for their learning process. In the criteria 6, which is related with the governance, leadership and management, I must say that librarian is a good administrator.
and that is why he can play active role in the governance. Librarians are also good leaders, and they are aware with all the managerial aspects. And that's why, as far as this criteria 6 is concerned, in the institution, along with the principal and NAAC coordinator, librarian can actively involve in the governance, leadership, and management. So librarians are the good administrators. They can better lead others, they can better communicate with others, and they can better direct all the aspects related with the NAAC. And that's why many librarians in the colleges have played the role of the NAAC coordinator, IQAC coordinator, etc. And that is to be taken into consideration. As far as the 7th criteria is concerned, which is related with the institutional values and best practices, we can also implement best practices in our library, as considering the aspects of the green library. Then you can provide the services for persons with disabilities through the provision of the ramps and lifts. And one more thing is that many of the librarians, they can also provide services for visually impaired students with screen reader software, which are freely available. They can acquire the Braille books, they can make use of the assistive technologies, etc. Because there are so many websites which are available, which provides free access to e-resources. But not only that, that free access to e-resources is supported with audio visual support. So whatever the book that is available, that you can listen to that. So that is inbuilt technology is there in that particular e-resource website. So that can be made available by all the college librarians to the students who are visually impaired. So it will not require any infrastructure, it will not require any financial provision. What is required is that only you have to search for those websites and you have to make it available on your library homepage or college homepage. So that will help all these visually impaired students to streamline those in the higher education system, and that effort will certainly be appreciated by the NAAC. Now with this presentation on all the important related aspects of the NAAC and the role of the library in documentation as well as in the NAAC process, I am quite sure that college librarians can really play a very crucial and dominant role by extending their help to achieve greater success for their institution and also to achieve the best grade. I can speak more on all these important aspects as far as the documentation is concerned, but I am quite sure that today's resource person, Dr. Dattatreya Kalbande sir, is a very talented one, and he is going to make the presentation in such a way to all of you that all the aspects which are related with how the documentation can be prepared for by the libraries for the NAAC, that will be clear. And I also request all of you, particularly those college librarians which are affiliated to the SHIVAJI University, you come with your NAAC coordinator to visit the NAAC documentation center of our university, because in the process of NAAC, this NAAC committee, they have specially told us that whatever the NAAC documentation center that has been established by the SHIVAJI University is very ideal one, so that if the NAAC coordinators and the librarian along with the principal, if these 3 people from each of the college will come to visit our documentation center, they will come to know about how the documentation has been prepared, how the brochures have been prepared by all the departments, by the library, by all the supporting centers. And the NAAC team that visited our university, they are impressed by this documentation. So if that documentation is available to you, you can directly come to our university. We will manage to show that documentation to all of you. And I think that will certainly develop an overview in your mind about how you have to go for proper documentation to face for the NAAC. And as far as the role of the librarian is concerned, in the category of 4, that is 4.3.4, library as a learning resource, Dr. Bilawar sir is there, who has prepared the documentation related with this, along with a teamwork of myself, Khod madam, and Thorat sir. So that is really very nice one, that how we have to prepare the Excel sheets, how that is going to be attached to the web page in which the report has been
submitted, that we are going to take into consideration. So for any difficulty you are going to face, we are there in our institution to support you as the librarians of the affiliated college. And not only librarians, but whosoever is willing to get that access to that particular documentation, they can come to us, can have access to that particular documentation center, and really it is a very nice one. So along with that, whatever the data requirement that is there and whatever the data template that has been given in section B, you can have access to that. So with this, I have taken much time because 15 minutes were assigned to me, but the subject is a very important one, and as the participants are more, I have considered, basically I was intimated to speak in Marathi, but when Kamble sir told me that from the 6-7 states librarians have joined on this for this webinar, so I have skipped talking in Marathi with all of you, but I am always there in the Barrister Babasaheb Khardekar Knowledge Research Center. Whenever you wish to communicate with me related with all these aspects, I am available to all of you. So with this, I stop or complete my keynote address, because Dr. Kalbande sir is there and he is going to make a presentation about how to make the documentation. So herewith, I am very much thankful to the president of this SUCLA, Dr. R.P. Adao sir, then all the members which are there in making this webinar a huge success for all of us. I am thankful to Shivaji Kamble sir, P.S. Kalluri sir, and all those authorities who have joined in this SUCLA for execution of this national webinar. So I wish this webinar a grand success for your SUCLA. And once again, I thank you one and all for your patience listening. Thank you. Thanks, Dr. Dhananjay Sutar sir, for delivering such a wonderful and very informative keynote speech. You have thrown the light on what are the important documents required for the NAAC by the library, as well as how all librarians should maintain the files of the library. Librarians should give qualitative as well as quantitative information to NAAC. Your speech is practical oriented, informative, and inspirable for us. So thank you once again, Dr. Sutar sir. खरं तर प्रत्येक महाविद्यालयामध्ये माहिती आणि तंत्रज्ञानामध्ये तज्ञ, हुशार, तसेच उत्तम डॉक्युमेंटेशन करणारा, कार्यतत्पर, आज्ञाधारक असणारा, अत्यंत गरीब, बोळा भाबडा, कर्तव्यदक्ष असणारा असा जर कोणी असेल तर तुम्हाला वाटते ग्रंथपाल आहे. आता याला काही अपवाद असेलही, परंतु सगळीकडे साधारणपणे हीच अवस्था आहे. म्हणजे माननीय प्राचार्य यांच्या जवळचा विश्वासू, खात्रीशीर, 100% योगदान देणार जर कोण असेल तर तो ग्रंथपाल. त्यामुळेच आजचा ग्रंथपाल हा प्रत्येक महाविद्यालयामध्ये जवळजवळ केंद्रबिंदू होत आलेला आहे. त्यामुळेच आपल्याला माननीय प्राचार्यांच्या जवळ असणं सुद्धा धोकादायक आहे आणि लांब राहणं सुद्धा त्रासदायक आहे. त्यामुळे देईल तो काम करण्याशिवाय आपल्याला काय गत्यंतर नाही. अशाच काहीशा अपेक्षांच्या ओझ्याखाली दबलेले व कोणतीही नवीन जबाबदारी ही चॅलेंज म्हणून स्वीकारणारे आपण सर्वजण आधुनिक ग्रंथपाल आहोत. त्यामध्येच मी हे आपल्यासारखाच एक ग्रंथपाल आहे, त्याच्याकडे DC विभागाचे समन्वयकाची जबाबदारी आहे. त्याचबरोबर 2019-20 पासून महाविद्यालयाचा IQAC कोऑर्डिनेटर काम पाहत आहे. आता सुतार सरांनी ज्याप्रमाणे म्हटले की ग्रंथपाल हे उत्तम डॉक्युमेंटेशन करू शकतात, त्याच कदाचित प्रचिती आणि कदाचित तशी विश्वास माननीय प्राचार्यांना तत्कालीन आमच्या आल्यामुळं माझ्याकडे कदाचित IQAC कोऑर्डिनेटर पद दिलं गेले की काय माहित नाही. फक्त माझ्याकडे IQAC पद आल्यापासून साधारणपणे डॉक्युमेंटेशनच्या दृष्टीनं कमीत कमी त्रासामध्ये महाविद्यालयामध्ये सर्व प्राध्यापकांचा त्रास, कारण गेले आम्ही आता 4थ्या सायकलमध्ये आहोत. गेले 3 सायकल ज्या समन्वयकांनी फेस केली, त्यांना ज्या डॉक्युमेंटेशन मध्ये ज्या अडचणी आल्या त्यावर मात करण्याचा प्रयत्न आहे. डॉक्युमेंटेशन ऑफिसर म्हणा, ग्रंथपाल म्हणून म्हणा, आणि IQAC समन्वयक म्हणून माझ्याकडे जबाबदार आल्यानंतर मी एक थोडासा प्रयत्न ह्या लॉकडाऊनच्या काळामध्ये केला. तर त्याचं थोडक्यात एक 5 मिनिटांमध्ये मी एक वेबसाईटचं प्रेझेंटेशन देतो आणि त्यानंतर लगेचच मग काळबांडे सर कंटिन्यू करतील. स्क्रीन विजिबल आहे? स्वतः सर स्क्रीन विजिबल? Yes, it is visible. या तर ही जी आमच्या महाविद्यालयाची वेबसाईट आहे ही अगोदर स्टॅटिक होती. माझ्याकडे कोऑर्डिनेटर पदाचा चार्ज झाल्यानंतर ही वेबसाईट आम्ही डायनॅमिक अशा पद्धतीने डेव्हलप केलेली आहे. यामध्ये तुम्ही पाहाल की
2 प्रकारे ऍक्सेस या वेबसाईटला देण्यात आलेला आहे. त्यामध्ये सर्वात शेवटी तुम्ही पाहाल की 2 लॉग इन देण्यात आलेले आहेत, एक ऍडमिन आणि डिपार्टमेंट. ऍडमिन लॉग इन जे आहे त्या ऍडमिन मध्ये प्रत्येक गोष्ट अपलोड करण्याची सोय ऍडमिनला आहे. त्याचबरोबर प्रत्येक गोष्ट व्ह्यू करण्याचा अधिकार ऍडमिनला आहे. आणि डिपार्टमेंटल ऍक्सेस जो आहे प्रत्येक विभागाचे हेड जे आहेत 17-18 विभागाचे हेड, त्याचबरोबर सपोर्टिव्ह सर्व्हिसेस देणारे जे हेड आहेत त्या सगळ्या हेडना ऍक्सेस हा डिपार्टमेंट थ्रू दिला जातो. आणि या डिपार्टमेंटला लॉग इन करून प्रत्येक विभागाचा विभाग प्रमुख आपापले डॉक्युमेंट अपलोड करू शकतो. या ठिकाणी तुम्ही पाहाल की अकॅडमिक्स मध्ये ऍडमिशनचा डेटा असेल, प्रॉस्पेक्ट पासून गेल्या वर्षीच्या ह्याच्यापासून संपूर्ण डेटा प्रॉस्पेक्टचा जो आहे तो आमच्या वेबसाईटवर 5 वर्षाचा तुम्हाला प्रॉस्पेक्ट पाहायला मिळेल. त्याचबरोबर अकॅडमिक्स मध्ये सर्टिफिकेट कोर्सेस जे आहेत विविध विभागाने सर्टिफिकेट कोर्सेस अरेंज केलेले आहे त्याची माहिती आहे विथ ब्रोशर त्या ठिकाणी अटॅचमेंट दिलेले आहे. हा सर्टिफिकेट कोर्स बदलला, ब्रोशर बदलला, ती संपूर्ण माहिती बदलण्याचे अधिकार ऍडमिन पॅनलला आहेत. यासाठी दरवेळेला वेबसाईट डिझाईनकडे आपल्याला धाव घ्यायची आवश्यकता नाही. त्याचबरोबर ब्रिज कोर्सेस असेल, अकॅडमिक कॅलेंडर असेल, त्या वर्षाचे अकॅडमिक कॅलेंडर टाकण्याची, रिमूव्ह करण्याची सोय सुद्धा वेबसाईटला करण्यात आली. त्याचबरोबर महाविद्यालयाच्या ज्या दरवर्षी 80 आणि 90 कमिट्या आपण ज्या करतो अकॅडमिक कमिट्या, त्या कमिट्या टाकायचा PDF अपलोड करण्याची सोय सुद्धा या महाविद्यालयाच्या वेबसाईटवरती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर टाइम टेबल अपलोड करू शकता, प्रोसिजर सगळ्या जे आहेत, मेंटर मेंटी ऍक्ट्स जे आहेत, ग्रीव्हन्स सेल आहे, अशा प्रकारे सगळी सोय अकॅडमिक्स मध्ये देण्यात आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट प्रत्येक विभागाला, फॉर एक्झाम्पल आता तुम्ही मराठी विभाग घेतला तर नॅकच्या दृष्टीनं 70 ते 80% डेटा विभागाचा ऐकवेशी विभागाकडे कशा प्रकारे मिळेल या प्रमाणे आणि याचा विशेष अभ्यास करून हे सगळे मेनू या ठिकाणी डेव्हलप केलेले आहेत. त्यामध्ये डिपार्टमेंटल प्रोफाईल अपलोड करण्याची सोय त्या विभागांना देण्यात आलेली आहे. त्यानंतर स्ट्रेंथ ऑफ द स्टुडंट जे आहे प्रत्येक वर्षाची किती विद्यार्थी UGला आहेत, किती विद्यार्थी PGला आहेत ती भरण्याची सोय डिपार्टमेंटला आहे. त्यानंतर त्या विभागामध्ये कोणकोणते प्राध्यापक कार्यरत आहेत, मग परमनंट किती, CHBवर काम करणारे किती लोक आहेत त्यांची सोय आहे. त्याचबरोबर त्यांचं प्रोफाईल स्वतःच अपलोड करण्याची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्या प्राध्यापकाची जर वैयक्तिक वेबसाईट असेल तर त्याची हायपरलिंक द्यायची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे, जेणेकरून स्वतःचं प्रोफाईल अपडेट करणं, त्याची माहिती त्यांना अपडेट करणं त्यांना सोपं होईल. या दृष्टीनं अशा प्रकारे लिंकची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी दुसरा मेनू जर तुम्ही इथं पाहाल तर रिसर्च मध्ये जर तुम्ही गेलात तर प्रत्येक प्राध्यापकाचे इंडिव्हिज्युअल त्या डिपार्टमेंटचं पब्लिकेशन जे आहे ते नॅशनल असेल, इंटरनॅशनल असेल, त्या पब्लिकेशनच्या डिटेल्स सगळे अपलोड करायची सोय आहे. त्याचबरोबर त्या जो पब्लिकेश केलेला पेपर आहे त्याची PDF सुद्धा अपलोड करायची सोय आहे. आणि जर त्या ठिकाणी ऑनलाईन जर त्याचं काही आर्टिकल असेल, जर पेपर असेल तर त्याची लिंक्स, हायपर लिंक सुद्धा अपलोड करायची सोय या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर पुस्तक जर त्या प्राध्यापकांनी पब्लिश केले असेल, लिहिले असतील तर त्याची माहिती टाकण्याची आणि लिंक आणि एकंदरीत PDF ची सोय या ठिकाणी अपलोड करू शकतात. रिसर्च प्रोजेक्ट कोणी केले असतील त्याची माहिती या ठिकाणी टाकू शकतात. त्याचबरोबर सेमिनार, कॉन्फरन्सेस, नॅशनल कॉन्फरन्सेसतील वेबिनार असतील तर त्याचं जे त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, त्या ठिकाणी ज्यांनी सहभाग नोंदवलेला आहे त्या सर्व प्राध्यापकांचं त्या डिपार्टमेंट वाईज पार्टिसिपेशनची नोंद या ठिकाणी त्यांनी करायचं आहे. ते एवढ्यावरतीच थांबायचं नाही. तर समजा फॉर एक्झाम्पल ह्यांनी डॉक्टर संग्राम थोरात यांनी नॅशनल वेबिनार केलेला आहे तर त्याचं सर्टिफिकेट जे आहे ते सर्टिफिकेट सुद्धा या ठिकाणी अपलोड करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी लगेच तुम्हाला त्या वेबिनारचं सर्टिफिकेट पाहायला मिळेल. आणि एकाच कॉन्फरन्सला जर ते पार्टिसिपंट ही असतील आणि जर रिसोर्स पर्सन वगैरे असतील किंवा चेअरपर्सन असतील तर ते अदर डॉक्युमेंट सुद्धा अपलोड करायची सोय या ठिकाणी त्यांना देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे प्राध्यापकाचे इंडिव्हिज्युअल रेकॉर्ड जे आहे ते सर्व रेकॉर्ड या ठिकाणी ते प्राध्यापकाचे डिपार्टमेंटचे लोक त्या डिपार्टमेंटमधून अपलोड करू शकतात. त्याचबरोबर त्या विभागामध्ये कोण PhD वगैरे झाला असेल किंवा एखादी संशोधन मार्गदर्शन असतील करत असतील त्याची माहिती या ठिकाणी ते अपलोड करू शकतात. रिसर्च गाईडशिप जर कोण करत असेल तर त्याची माहिती आहे. त्याचबरोबर PDFचं त्यांचं जे पत्र आहे त्या ठिकाणी त्यांनी अपलोड करायचं. अशा प्रकारे हा रिसर्चचा डेटा आहे हा प्रत्येक डिपार्टमेंट वाईज त्या डिपार्टमेंटचे लोक वेबसाईटला अपलोड करण्याची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर रिझल्ट जो आहे वर्षवाईज रिझल्ट डिपार्टमेंटचा जो आहे त्या या ठिकाणी टाकायचा आहे. त्या वर्षामध्ये कोण कोण टॉपर असतील तर त्याची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यानंतर अचिव्हमेंट्स त्या डिपार्टमेंटचे जर काय असतील तर ते अचिव्हमेंट्स या ठिकाणी ते टाकू शकतात. त्याची विथ डॉक्युमेंट त्यांनी या ठिकाणी अपलोड करायचं आहे.
त्याची जी आता समजा शिवाजी विद्यापीठामध्ये हा मुलगा MA ला पहिला आला असेल तर 8th प्राइज आहे त्याला, त्याची PDF या ठिकाणी अपलोड करायची सोय आहे. इथं क्लिक करा की लगेच PDF डॉक्युमेंट ओपन होतं. त्याचप्रमाणे त्यांचे जे ऍक्टिव्हिटीज डिपार्टमेंटच्या वर्षभरामध्ये ज्या होतात त्या ठिकाणी वर्ष टाकायचं आहे, डेट टाकायचं आहे, ऍक्टिव्हिटी कोणती घेतली, त्यासाठी रिसोर्स पर्सन म्हणून कोण होतं, फंडिंग एजन्सी कुठली आहे, त्याची लेवल कुठली आहे, त्यानंतर किती पार्टिसिपंट्स या कार्यक्रमासाठी उपस्थित होते आणि त्या झालेल्या ऍक्टिव्हिटीचा पूर्ण रिपोर्ट एक PDF मध्ये कॉपी तयार करून त्यांनी अपलोड करायची आहे. PDF कशा प्रकारे तयार करायचे त्याचं एक पॅम्पलेट सुंदर असं तयार करून प्रत्येक डिपार्टमेंटला सर्क्युलेट करण्यात आलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक ऍक्टिव्हिटीचा रिपोर्ट, ती ऍक्टिव्हिटी झाल्यानंतर त्या ऍक्टिव्हिटीची माहिती भरणं आणि तो रिपोर्ट लगेच अपलोड करून आमच्या विभागाचे लोक टाकत असतात. त्यामुळे ह्या वर्षीचा 19-20चा जो रिपोर्ट आहे तो ऑनलाईन पद्धतीनं एकाही प्राध्यापकाला मी महाविद्यालयामध्ये न बोलवता क्रायटेरियाच्या लोकांनी ऑनलाईन मध्ये घरी बसून 19-20चा रिपोर्ट तयार करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर स्टुडंट ओरिएंटेड जे ऍक्टिव्हिटीज डिपार्टमेंट प्रत्येक डिपार्टमेंट घेत असतं त्याची माहिती या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्याचबरोबर त्याचा रिपोर्टही या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तशाच प्रकारे सर्टिफिकेट कोर्सेस जर इंडिव्हिज्युअल कोण प्रत्येक डिपार्टमेंट घेत असतील तर त्या सर्टिफिकेट कोर्स कोणता घेताय त्याची माहिती, किती विद्यार्थी उपस्थित होते, त्याचा प्रेझेंट रिपोर्ट, त्यांचा ऍक्टिव्हिटी रिपोर्ट, हा सगळा रिपोर्ट या ठिकाणी PDF अपलोडची सोय करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे इंटर्नशिप प्रोजेक्ट आहे, अल्युमिनाय दरवर्षीचे कोणकोणते आहेत, त्यानंतर स्टुडंट प्रोग्रेशन जो 5व्या क्रायटेरियामध्ये आपल्याला माहिती लागते, कॉम्पिटिशन एक्झामिनेशनला किती पोरं पास झालेले आहेत, त्यानंतर फ्युचर प्लॅन काय आहे पुढच्या 5 वर्षामध्ये आणि झालेल्या प्रत्येक ऍक्टिव्हिटीची साधारणपणे गॅलरीमध्ये 4-2 फोटो अपलोड करायची सोय सुद्धा प्रत्येक डिपार्टमेंटला देण्यात आली. म्हणजे डिपार्टमेंट मधून आपण या वर्षी गेल्या वर्षीपासून मी एकही डॉक्युमेंट मागून घेत नाही. पूर्णपणे ई कंटेंट वरती अख्खा रिपोर्ट 2019-20चा मी तयार करून घेतलेला आहे. माझ्या कोऑर्डिनेटर खाली प्रत्येक विभागाची जी माहिती आहे त्या विभागाच्या हेडनं घ्यायची आहे. 1 तारखेला दर महिन्याच्या मीटिंग लावायला सांगतो आणि गेल्या महिन्यामध्ये ज्या ऍक्टिव्हिटी झाल्या, जे कार्यक्रम झाले त्याचा रिपोर्ट अपलोड करायची सगळ्यात सूचना जी आहे ते प्रत्येक विभाग प्रमुखाला असल्यामुळं ते विभाग सगळ्या ऍक्टिव्हिटी या ठिकाणी अपलोड करतात. त्यामुळे आयपीसीच्या टॅबमध्ये तुम्ही गेला, रिसर्चच्या टॅबमध्ये तुम्ही गेला तर या ठिकाणी तुम्ही पाहाल पब्लिकेशन मध्ये 5 टॅब सब टॅब दिलेले आहेत. तर रिसर्च पेपर पब्लिकेशनला जर तुम्ही क्लिक केलं तर जे 17 डिपार्टमेंट आहेत त्या 17 डिपार्टमेंटनं भरलेला कलेक्टिव्ह डेटा या ठिकाणी आयपीसीला मिळतो. म्हणजे या ठिकाणी तुम्ही वर्ष सिलेक्ट करत असाल 2019-20 सबमिट कराल तर फक्त 2019-20 मध्ये पब्लिश झालेले पेपर खाली सॉर्ट आउट होतील. अशा प्रकारे टेबल फॉर्मॅटमध्ये डेटा हा आयपीसी मध्ये तयार फॉर्मॅटमध्ये येतो आणि त्यामुळे आयपीसीला काम करणं सोपं जातं. त्याचबरोबर कोणतं पब्लिकेशन हे नॅशनल आहेत तिथं सबमिशन दिल्यानंतर फक्त नॅशनल पेपर तुम्हाला पाहायला मिळतील. अशा प्रकारे रिसर्चमध्ये किती पुस्तकं कोणत्या डिपार्टमेंटात दिलेली आहेत, त्यानंतर फॅकल्टी पार्टिसिपेशन कोणकोणते कुणाचं आहे, हे सगळा इयर वाईज सॉर्टिंग डेटा आयपीसी कडे अत्यंत तयार फॉर्मॅटमध्ये मिळतो. गेल्या 2 NAAC कोऑर्डिनेटर आमचे इतके हैराण झाले प्राध्यापकांच्याकडून डेटा मागता, कारण डेटा मागायला गेले की जे संस्थेच्या जवळचे लोक असतात आणि प्राध्यापकांच्या प्राचार्यांच्या उजव्यानी डाव्या बाजूला बसतात ते नेहमी म्हणतात देत नाही जा, काय करायचं असेल तर. अशा वेळेला कोऑर्डिनेटरची फार मोठी गोष्ट होऊ शकते. तर कोऑर्डिनेटरला आपला त्रास सहन करायचा असेल तर असं काही करता येईल का या दृष्टीने मी विचार करत होतो. आणि ह्याची सगळ्यात महत्वाची मी एक अनाउन्समेंट सुरुवातीलाच केली होती की वेबसाईट वरती ज्या डिपार्टमेंटचा डेटा ज्या तारखेला कार्यक्रम झालाय त्यानंतर तो दिला नाही किंवा त्या वर्षीचा रिपोर्ट पाठवण्यापूर्वी जर त्यांनी अपलोड केला नाही तर त्या विभागाने एकही कार्यक्रम घेतला नाही असं आयपीसी डिक्लेअर करेल आणि कुणाकडे एकही पेपर मागणार नाही. म्हणजे कसं आहे, चोराच्या हातात जोपर्यंत तुम्ही चाव्या देत नाही तोपर्यंत चोरी थांबणार नाही. तसं जे लोक करणार नाही त्यांना जबाबदारीच्या ह्याच्या ओझ्याखाली जोपर्यंत तुम्ही बसवणार नाही, थांबवणार नाही तोपर्यंत ते लोक काम करत नाही. जेव्हा जबाबदारी माझ्यावर असते तेव्हा मी आठवणीनं आणि जबाबदारी ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. आयपीसी कोऑर्डिनेटर म्हणजे सगळं डॉक्युमेंटेशन करणारा ऑफिसर आहे, त्यानंच ते सगळं पाहायचं. विभाग प्रमुखाची जबाबदारी नाही किंवा प्राध्यापक विभागातले लोक आहेत ते माझं वैयक्तिक सगळं आयपीसी मागून घेईल या विचाराखाली बसतात आणि मग ते जबाबदारी झटकतात. आम्ही असं डिक्लेअर केलेलं आहे विभागामध्ये ज्यांची माहिती आहे त्यांनी जर ती टाकली नाही तर त्याला आयपीसी जबाबदार नाही. महाविद्यालयाचं होणाऱ्या पर्यायी नुकसानीस तो इंडिव्हिज्युअल माणूस जबाबदार असेल, त्यानंतर माहिती आम्ही स्वीकारणार नाही. अशा प्रकारे झाल्यामुळे 100% माहिती जी आहे ती वेबसाईट वरती येते आणि त्याचे अनालिसिस करणं विशेष म्हणजे आनंदाची गोष्ट म्हणजे यावर्षी 19-20चा रिपोर्ट करताना 7ही क्रायटेरियाचे लोक आमचे अत्यंत खुश होते. म्हटले एकही कागद आम्हाला मागायला जावं लागलं नाही. ते पहिल्यांदाच असं झालेलं आहे. तर अशा प्रकारे डॉक्युमेंटेशन करणं
हे अत्यंत सोप्या पद्धतीने कसं करता येईल. म्हणजे ही वेबसाईट आहे, ही वेबसाईट एक टूल, डॉक्युमेंटेशन टूल म्हणून या ठिकाणी आमच्या महाविद्यालयानं वापरलेलं आहे आणि याला संस्थेनं महाविद्यालयानं परवानगी दिली, त्यामुळं ही वेबसाईट आम्ही छान डेव्हलप केलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता लायब्ररीची एक स्वतंत्र वेबसाईट या ठिकाणी डेव्हलप केलेली आहे, ज्यामधून लायब्ररीची संपूर्ण माहिती आपण बघू शकतो. त्याचबरोबर स्क्रीन विजिबल आहे ना सर? आडाव सर? आहे. ओके. त्याचबरोबर सपोर्टिव्ह सर्व्हिसेस जे आहेत, उदाहरणार्थ आहे स्पोर्ट आहे, एनसीसी, NSS आहे, योगा मेडिटेशन आहे, कल्चरल डिपार्टमेंट आहे. तर या ठिकाणी प्रत्येक डिपार्टमेंटला ID आणि पासवर्ड आणि ऍक्सेस दिलेला आहे, जेणेकरून स्पोर्ट डिपार्टमेंट जेवढ्या ऍक्टिव्हिटी घेतं त्याच्या इव्हेंट रिपोर्टला त्यानं प्रत्येक ऍक्टिव्हिटी अशा प्रकारे रिपोर्ट करून त्याचा ऍक्टिव्हिटी रिपोर्ट या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याचबरोबर अॅन्युअल रिपोर्टला वर्षभरात जेवढे कार्यक्रम प्राइजेस त्यांनी मिळवलेले आहेत त्याचंही अपलोड या ठिकाणी करायचं आहे. अशाच प्रकारे NSS जे आहे ते वर्षभरामध्ये इव्हेंट्स जे वेगवेगळे प्रकारे करतं, अशा प्रकारे प्रत्येक ऍक्टिव्हिटी, त्याची उपस्थिती आणि ह्या सगळी माहिती ही त्या कन्व्हेनरनं या ठिकाणी वेबसाईटला अपलोड करायची आहे. त्याचबरोबर त्याचा रिपोर्ट ही PDF मध्ये अपलोड करायचा असल्यामुळं आणि तो करणं शक्य असल्यामुळं त्या क्रायटेरियाच्या लोकांना किंवा 7 क्रायटेरियाच्या लोकांना जिथून जे त्या गोष्टीची माहिती लागत असेल त्यांना ती माहिती कलेक्ट करणं अत्यंत सोपं होतं. त्याचबरोबर सगळ्यात महत्वाचं म्हणजे महाविद्यालयामध्ये ज्या 40, 50, 80, 90 ज्या कमिटी केल्या जातात त्या कमिट्यांचे रिपोर्ट बऱ्याच वेळेला IQACच्या हाती लागत नाही, असं माझ्या निदर्शनास आलं. त्यामुळे मी काय केलं की प्रत्येक कमिटीसाठी एक वही घातलेली आहे आणि तीच वही 5 वर्ष मी सर्क्युलेट करतो. म्हणजे एकाच वहीमध्ये 5 वर्षाचं प्रोसिडिंग, 5 वर्षाचं सगळं जे काय कामकाज असेल ते दिसतं. पुढच्या वर्षी देत असताना मागच्या कन्व्हेनर काहीच केलं नाही हे स्पष्टपणे दिसून येतं. त्यामुळे कन्व्हेनर गप गुमान जे शांतपणे किमान 2 मीटिंगची प्रोसिडिंग लिहितात, लगेच मीटिंग दाखवतात, कारण पुढच्या लोकांना देत असताना त्याची इव्हॅल्युएशन होत असतं. त्यामुळे एकाच वहीमध्ये 5 वर्षाचं प्रोसिडिंग राहतं. त्याचबरोबर प्रत्येक कमिटीला एक वही फाईल करण्यात आलेली आहे. त्या फाईलमध्ये दरवर्षी होणाऱ्या कार्यक्रमाचं रेकॉर्डिंग जे आहे ते फायलिंग होत असतं आणि त्याचबरोबर तो कार्यक्रम, जी कमिटी आहे त्या कमिटीनं कोणता कार्यक्रम कुठल्या वर्षी घेतला, किती तारखेला घेतला, त्याची उपस्थिती काय होती आणि एकंदरीत कार्यक्रम कोणता होता त्याचा एक रिपोर्ट, त्याची टॅम्पलेट मी डिझाईन केलेलं आहे आणि ते टॅम्पलेट सगळ्या कमिटीला दिलेले आहे. त्याचाही रिपोर्ट PDF मध्ये या ठिकाणी ते अपलोड करू शकतात. अशा प्रकारे वर्षभरामध्ये ज्या कमिट्या आहेत, 90 आमच्याकडे कमिट्या आहेत, त्या कमिट्या सगळे रिपोर्ट या ठिकाणी अपलोड करतात. त्याचबरोबर MOU आणि लिंकेजेस जे आहेत ते सायनिंग करत असताना त्यांच्या इमेजेस, त्याचबरोबर MOU कोणाकोणाशी झाले त्यांचीही यादी आणि त्याचे PDF अपलोड करायची सोय या ठिकाणी मी वेबसाईटला केलेली आहे. अशा प्रकारे प्रत्येक डॉक्युमेंट ई कंटेंट मध्ये कशा प्रकारे हे होईल अशा प्रकारे फॅसिलिटीज ज्या आहेत ह्या सगळ्या डेव्हलपमेंट मध्ये आहे. त्याचबरोबर ऑनलाईन फीडबॅक फॉर्म डिझाईन करून यावर्षी मी लावले होते, त्याचे रिझल्ट गुगल फॉर्मला चांगले आलेले आहेत. अशा प्रकारे किसनवीर महाविद्यालय वाईचा IQACचे जे विभाग आहे, हा विभाग साधारणपणे नव्या पद्धतीनं डॉक्युमेंटेशन कशा प्रकारे करता येईल यासाठी प्रयत्नशील आहे. काही ग्रंथपाल मंडळींना माझी विनंती आहे की आपल्याही IQAC कोऑर्डिनेटरला ह्या गोष्टी दाखवायला हरकत नाही, जेणेकरून त्यांचाही BP कंट्रोलमध्ये राहील आणि माननीय प्राचार्यांनाही तितका त्रास होणार नाही. सध्या BP कंट्रोलमध्ये राहणं ही फार काळाची गरज आहे आणि त्यामुळं त्याचबरोबर किसनवीर महाविद्यालय वाईच्या ग्रंथालयानं लायब्ररीचं एक स्वतंत्र ऍप डेव्हलप केलेलं आहे की जे गुगल प्ले स्टोअरला फ्री आहे. तेही आपण पाहू शकता, ज्यामधून कोविडच्या काळामध्ये मुलांना पूर्ण स्वरूपात कंटेंट त्यांना उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. PDF स्वरूपात बुक्स त्यांना डेव्हलप देण्यात आलेले आहेत. अशा प्रकारे किसनवीर महाविद्यालयाचं वाईचं ग्रंथालय आणि ही IQAC कोऑर्डिनेटरची जबाबदारी आम्ही पेलण्याचा आमचा छोटासा प्रयत्न निश्चितच करत आहेत. या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आढाव सरांचं मी विशेष आभार मानतो. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाचे जे प्रमुख रिसोर्स पर्सन आहेत दत्तात्रय काळबांडे सर, यांची ओळख करून देण्यासाठी मी अमोल खोब्रागडे सरांना या ठिकाणी निमंत्रित करत आहे. खोब्रागडे सर प्लीज. तर येतोय आवाज माझा? हो येतोय. हा येतोय सर. ओके. शिवाजी युनिव्हर्सिटी कॉलेज लायब्ररी असोसिएशन यांनी ऑर्गनाईज केलेल्या वर्कशॉपसाठी आज प्रमुख वक्ते म्हणून आपल्यामध्ये जे प्रमुख वक्ते उपस्थित आहेत ते म्हणजे तळून तळपदार व्यक्तिमत्व डॉक्टर दत्तात्रय कालबांडे. दत्तात्रय कालबांडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटी औरंगाबाद इथून 2010
साली MLISC कंप्लीट केली. त्यानंतर 2011 मध्ये त्यांनी MPhil कंप्लीट केलेला आहे आणि 2014 डिसेंबर 2014 चे ते UGC. त्यानंतर 2016 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी औरंगाबाद मधून त्यांनी PhD कंप्लीट केलेली आहे. 2010 मध्ये सेंट्रल रेफरन्स लायब्ररी कोलकाता येथे 1 महिन्याचं त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्यानंतर सिनियर रिसर्च फेलो महात्मा फुले ऍग्रिकल्चरल युनिव्हर्सिटी राहुरी डिस्ट्रिक्ट अहमदनगर येथे त्यांनी जवळपास 4 वर्ष सिनियर रिसर्च फेलो म्हणून काम बघितलेलं आहे. तसेच सोलचे महाराष्ट्र आणि गोवा रिजन साठी टेक्निकल असिस्टंट म्हणून त्यांनी 2 वर्ष काम पाहिलेले आहे. आणि 2016 पासून जे वाटमूल साधुबेला गर्ल्स कॉलेज उल्हासनगर येथे ते ग्रंथपाल म्हणून कार्यरत आहेत. यांना ICSSR ची डॉक्टरल रिसर्च फेलो 2014-15 मध्ये मिळालेली आहे. तसेच यांनी जवळपास 11 वेबिनार मध्ये सहभाग घेतलेला आहे. नॅशनल इंटरनॅशनल कॉन्फरन्स मध्ये त्यांचा जवळपास 20 नॅशनल इंटरनॅशनल कॉन्फरन्स मध्ये त्यांनी सहभाग आहे. ग्रंथपाल सिलेक्शनच्या कमिटीवर त्या जवळपास 5 ते 6 वेळेस त्यांना या ठिकाणी काम करण्याची संधी मिळालेली आहे. त्यांचे 2 पेपर स्टेट लेवल कॉन्फरन्स मध्ये पब्लिश झालेले आहेत. 28 पेपर हे नॅशनल लेवल कॉन्फरन्स या ठिकाणी पब्लिश झालेले आहेत. 13 पेपर हे त्यांचे पुस्तकांमध्ये प्रकाशित झालेले आहेत. 8 पेपर इंटरनॅशनल कॉन्फरन्स मध्ये प्रकाशित आहेत. एक नॅशनल जर्नल मध्ये त्यांचा पेपर पब्लिश झालेला आहे. 33 पेपर हे इंटरनॅशनल जर्नल मध्ये प्रकाशित झालेले आहेत. 8 पुस्तके प्रकाशित आहेत. आतापर्यंत त्यांचे 8 पुस्तके प्रकाशित झालेले आहेत. 8 इंटरनॅशनल जर्नलचे ते एडिटर म्हणून आहेत. जवळपास 8 वेळेस त्यांनी रिसोर्स पर्सन म्हणून काम पाहिलेले आहे. आणि 3 ठिकाणी त्यांनी फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रोग्राम मध्ये सहभाग घेतला. 2 रिफ्रेशर कोर्स त्यांनी केलेले आहेत. तसेच त्यांचा जो पीएचडीचा जो टॉपिक आहे तो आहे नेटवर्किंग अँड रिसोर्स शेअरिंग ऑफ ऍग्रिकल्चरल कॉलेज लायब्ररीज इन महाराष्ट्र स्टडी. एमफिल डेझर्टेशनचा टॉपिक आहे त्यांचं सायटेशन अनालिसिस ऑफ पीएचडी थेसिस ऑफ इकॉनॉमिक्स सबमिटेड टू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी. हा त्यांचा एमफिलचा टॉपिक आहे. तसेच लायब्ररी सॉफ्टवेअर ट्रेनिंग यांनी 4 ते 5 वेळेस यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे, ज्यामध्ये सोल असेल किंवा कोहा याविषयी त्यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. डिस्पेस वर यांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. तसेच आपले जे लायब्ररी असोसिएशन आहेत यामध्ये जवळपास 7 ठिकाणी हे मेंबर म्हणून काम पाहत आहेत. यामध्ये इंडियन लायब्ररी असोसिएशन असेल त्याचे ते लाईफ टाईम मेंबर आहेत. बॉम्बे सायन्स लायब्ररी असोसिएशनचे ते लाईफ टाईम मेंबरशिप त्यांनी मिळवलेली आहे. मॅनेजमेंट लायब्ररी नेटवर्क मध्ये लाईफ मेंबर आहेत ते. महाराष्ट्र युनिव्हर्सिटी अँड कॉलेज लायब्ररी असोसिएशन मुकलाचे ते लाईफ मेंबर आहेत. तसेच मेंबर ऑफ महाराष्ट्र लायब्ररियन ऑनलाईन स्टडीचे ते मेंबर आहेत. न्यू मिलेनियम LIS प्रोफेशनलचे ते ऑनलाईन मेंबर आहेत. असे हे बहुआयामी व्यक्तिमत्व आज आपल्याला वक्ते म्हणून या ठिकाणी लाभलेले आहेत. तसेच त्यांनी इन्स्टिट्यूशनल रिपॉझिटरी 2 इन्स्टिट्यूशनल रिपॉझिटरी मध्ये ज्यामध्ये क्रिसिकोस आहे आणि इन्फोग्रिड पॅसिफिक ECMS हे जे 2 इन्स्टिट्यूशनल रिपॉझिटरी आहेत यामध्ये त्यांचा मोठा सहभाग आहे. आणि बरेचसे पेपर यांचे वेगवेगळ्या ठिकाणी पब्लिश झालेले आहेत. असं हे बहुआयामी व्यक्तिमत्व आज आपल्याला या वर्कशॉप साठी लाभलेले आहेत. तर मी दत्तात्रय कालबांडे सरांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं जे स्पीच आहे ते सुरू करावं. कालबांडे सर. धन्यवाद डॉक्टर उब्रागडे सर. माझा आवाज येतोय? येतो. हा सर येतो. येतोय सर येतोय. खर तर सर्व
मला सर्वप्रथम आयोजकांना विचारायचं की मला वेळ किती आहे बोलण्यासाठी? काय बोला सर, ॲज यू लाईक. आपण तुम्हाला जेवढा वेळ घ्यायचा तेवढा घ्यायचा, काही अडचण नाही. वेळ बोलायचं तेवढं बोल. आजच्या या एक दिवसीय राज्यस्तरीय कार्यशाळेचे आयोजक शिवाजी युनिव्हर्सिटी लायब्ररियन असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष डॉक्टर रवींद्र आढाव सर, उपाध्यक्ष माझे मित्र डॉक्टर प्रशांत कल्लोळी सर, सचिव डॉक्टर भगवान पडवळ, आताच जे चांगलं सूत्रसंचालन करतायत डॉक्टर कांबळे सर, आणि सर्व ऑफिस बिअरर्स, तसेच आपण ज्यांना विस्तृतपणे ऐकलंय असे शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूरचे डेप्युटी लायब्ररियन डॉक्टर सुतार सर आणि सर्व माझे ग्रंथपाल मित्र मैत्रिणी. खरं तर या ठिकाणी हा जो कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी खरंच या ठिकाणी सुक्लाचे आणि सर्व त्यांच्या टीमचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जो मला विषय दिलाय, खरं तर या विषयाला अतिशय विस्तृत असा हात कुंभार सरांनी घातला, त्याला जोड जी आहे ती कांबळे सरांनी दिली. मला वाटतं त्यांनी माझं सर्व काम त्या ठिकाणी अतिशय सोपं केलंय की जे मला बोलायचं त्याच्यापैकी बराचसा भाग त्यांनी त्या ठिकाणी तुमच्या समोर मांडलेला आहे. त्यामुळं मला असं वाटतं की जे मला जो काय आपण त्याला म्हणतो वे ऑफ पाथ तो मला त्या ठिकाणी त्यांनी निर्माण करून दिला, त्याबद्दल दोघांचेही मनपूर्वक आभार. मित्रांनो, खरं तर आपल्या समोर जी नॅक आहे किंवा ज्या पद्धतीने नॅकचा एक आज मला असं म्हणायला आवडेल, मी नॅक मध्ये झालं 2 वर्षापासून IQC कोऑर्डिनेटर काम करतोय, परंतु जे डॉक्युमेंटेशन आहे किंवा जी प्रोसेस आहे त्या प्रोसेस मध्ये काम करत असताना डॉक्युमेंटेशन आणि आपल्याला असाइन झालेले, आपल्या डिपार्टमेंटला असाइन झालेले प्रश्न हे समजून घेणं फार महत्वाचं आहे. जोपर्यंत तुम्हाला प्रश्न समजणार नाही, जोपर्यंत तुम्हाला नॅक का करायची हे समजणार नाही, तोपर्यंत मला वाटतं आपण नॅकला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सामोरे जाऊ शकणार नाही. खरं तर नॅक ही एक ऑटोनॉमस बॉडी आहे, आपल्या सर्वांना माहिती. जेव्हा नॅक टीम येते त्यावेळेस प्रत्येकाच्या मनामध्ये एक भीती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे की नॅक टीम आल्यानंतर असं होईल तसं होईल. परंतु मला सर्वांना या ठिकाणी सांगायचंय की जेव्हा नॅक टीम तुमच्या समोर येईल त्यांना काही अधिकार हे फक्त दिलेले आहेत, ते म्हणजे जे पॅरामीटर त्या ठिकाणी सेट केलेले आहेत त्या पॅरामीटर वरतीच त्यांना त्या ठिकाणी काम करायचं. त्या व्यतिरिक्त ते तुम्हाला कुठलीही शिक्षा करू शकत नाही, त्या व्यतिरिक्त ते तुम्हाला कुठलंही त्या ठिकाणी अपमानास्पद बोलू शकत नाही. त्या पद्धतीचं सर्व त्या ठिकाणी रूल्स अँड रेग्युलेशन सुद्धा त्यांना कायद्याने म्हणता येईल किंवा जे काय रूल्स रेग्युलेशन UGCने ठरवून दिलेत त्याच त्या ठिकाणी ढाच्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी काम करायचं. म्हणून क्लिअर टीमचं कुठलंही एक आपल्यावरती एक त्याला म्हणतो दबाव किंवा बर्डन न घेता आपण या नॅकला त्या ठिकाणी सामोरं गेलं पाहिजे. खरं तर नॅक कशासाठी करायचं, पर्टिक्युलरली लायब्ररीनं नॅक का करायचं? मुळामध्ये नॅक ही एक सामूहिक, आता सगळं दोन्ही व्यक्तींनी त्या ठिकाणी सांगितलं की ही एक सामूहिक जबाबदारी. आणि जेव्हा आपण एखादी सामूहिक जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारत असताना प्रत्येकानं आपली जबाबदारी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने पार पडणं आवश्यक आहे. मग त्या ठिकाणी जर आपण ग्रंथालयाचा किंवा महाविद्यालयाचा विचार केला किंवा विद्यापीठाचा जर विचार केला तर त्या ठिकाणी दाखवण्यासाठी असतं काय, जेव्हा एखादा प्रमुख पाहुणा तुमच्या महाविद्यालयामध्ये येतो, आल्यानंतर त्याला दाखवण्यासाठी मला तरी असं वाटतं की 2 ते 3 डिपार्टमेंट असतात, त्याच्यामध्ये एक प्रामुख्याने दाखवलं जातं ते म्हणजे ग्रंथालय. बाकीच्या डिपार्टमेंटमध्ये त्या ठिकाणी दाखवण्यासारखं असं काही नसतं की जेवढं आपल्याकडे आहे. म्हणून आपल्यावरती जिम्मेदारी जास्त आहे, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला नॅक ही करण्याचं मुख्य कारण ते म्हणजे आपल्यामध्ये असणारी त्या ठिकाणी स्ट्रेंथ काय आपल्या ग्रंथालयाची, आपल्या ग्रंथालयाचे विकनेसेस काय आहे, आपल्या समोर असणाऱ्या त्या ठिकाणी अपॉर्च्युनिटी चॅलेंजेस काय आहेत हे आपण त्या ठिकाणी ओळखण्यासाठी आपण नॅक करायचं. हा सर्वात महत्वाचा मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे. नॅक म्हणजे फक्त त्या ठिकाणी जे 20 मार्क्स आपल्याला दिलेत ते 20 मार्क्स आपण मिळवणं एवढा हा उद्देश नाही. आपण आपले विकनेसेस, स्ट्रेंथ आणि अपॉर्च्युनिटीज ओळखून त्या ठिकाणी आपण आपली प्रगती करणे, आपल्या महाविद्यालयाची प्रगती करणे हा महत्वाचा हेतू त्या ठिकाणी नॅकच्या जी काय डिझाईन नॅकची केली त्याच्या पाठीमागे आहे. दुसरी गोष्ट महत्वाची आहे ती म्हणजे की जे तुम्हाला रिसोर्सेस अवेलेबल आहेत, जी जागा अवेलेबल आहे, मी त्या ठिकाणी अतिशय चांगल्या किंवा 2-3 मजली असणाऱ्या ग्रंथालयाविषयी बोलणार नाही, त्यांच्याकडे भरपूर जागा आहे. परंतु एका रूम मध्ये असणाऱ्या ग्रंथालयाची सुद्धा जी जागा तुम्हाला अवेलेबल आहे त्याच्यामध्ये न रडत बसता, न कुठलीही कंप्लेंट करता आपण त्याचा योग्य असं युटिलायझेशन केलं पाहिजे, योग्य असा वापर करून घेतला पाहिजे, म्हणून आपल्याला नॅक करायची. दुसरी गोष्ट आहे की आपण आपल्या जे काय कॅम्पस आहे त्या कॅम्पस सोबत आपलं त्या ठिकाणी कोऑर्डिनेशन असलं पाहिजे. प्रत्येक डिपार्टमेंट सोबत ग्रंथालयाचं कोऑर्डिनेशन असलं पाहिजे, ते ग्रंथालयाचं कोऑर्डिनेशन त्या ठिकाणी वाढलं पाहिजे, म्हणून आपल्याला नॅक करायचं.
नंतरचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे की जे आता विद्यापीठ लेवलला जर आपण बघितलं तर डिपार्टमेंटल लायब्ररी असतात किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या लायब्ररी असतात, त्यांच्यामध्ये त्या ठिकाणी इंटरॅक्शन असणं गरजेचं आहे, कोऑर्डिनेशन वाढवणं गरजेचं आहे. आणि तेच जर आपण महाविद्यालयाच्या बाबतीत जर धरलं तर जे आजूबाजूचे त्या ठिकाणी ग्रंथालय आहेत, जे आजूबाजूचे त्या ठिकाणी महाविद्यालय आहेत, त्यांच्यासोबत आपण त्या ठिकाणी कोलॅबरेशन वाढवणं हा मुख्य हेतू त्या ठिकाणी नॅकच्या पाठीमागे आहे. आणि हा मुख्य हेतू आपल्याला खास करून ग्रंथालयांना त्या ठिकाणी साधायचा. मग आपल्याला एमओयू करणं असेल किंवा वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करणं असतील, हे आपल्याला त्या ठिकाणी नॅकच्या माध्यमातून दाखवून द्यायचे. त्यासाठी आपल्याला हे करायचं. नॅक मध्ये आपण जर बघितलं तर त्यांचं तर त्या ठिकाणी असं स्पष्ट मत आहे की तुम्ही कोलॅबरेशन वाढवा. तुमचं कोलॅबरेशन हे फक्त तुमच्या पुरतं सीमित असू नये. जेव्हा तुम्ही एखादं रिसोर्स शेअरिंग ज्याला आपण म्हणतो, मग ते तुमचे प्राध्यापक असतील, तुमचे ग्रंथपाल असतील, तुमचं ग्रंथालय असेल, तुमचं त्या ठिकाणी असणारे जे काय रिसोर्सेस असतील ते रिसोर्सेस तुम्ही आजूबाजूच्या लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून त्याचा फायदा त्या ठिकाणी समाजाला आणि पर्यायानं तुमच्या ग्रंथालयाला सुद्धा त्या ठिकाणी होईल. नॅकच्या माध्यमातून आपल्याला माहिती की आज आपण बघतो की आता सरांनी ज्या ठिकाणी वेबसाईट दाखवली, साहजिकच आहे त्या ठिकाणी त्यांनी त्यांची एक वेगळी आयडेंटिटी निर्माण केली, त्यांच्या ग्रंथालयाची वेगळी आयडेंटिटी निर्माण केली. मग ही अशी आयडेंटिटी निर्माण करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी नॅक करायची. फक्त 20 मार्कामध्ये किती मार्क्स मिळतील किंवा इतर क्रायटेरियामध्ये आपल्याला काय करता येईल यापेक्षा मला वाटतं आपण आपली आयडेंटिटी जर निर्माण केली तर आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे मार्क साहजिकच त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली मिळतील. हा सुद्धा महत्वाचा पार्ट त्या ठिकाणी नॅक करण्याच्या पाठीमागे आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपण त्या ठिकाणी समाजाचं काहीतरी देणं लागतो, आपण आपल्या त्या ठिकाणी सोसायटीचं काहीतरी देणं लागतो. मग त्या सोसायटीचं देणं लागत असल्यामुळं आपण सोसायटीसाठी काहीतरी काम केलं पाहिजे ग्रंथालयामार्फत, म्हणून आपल्याला नॅक करायचं. जर नॅक जर नसती मित्रांनो तर आपल्या सर्वांना माहिती की पहिलाच आपल्या ग्रंथालयाला त्या ठिकाणी तृतीय स्थान आहे. मग ते त्या ठिकाणी स्टाफ देणं असेल, त्या ठिकाणी तुम्हाला पैसा देणं असेल, रिसोर्सेस देणं असेल, सगळ्या गोष्टीच्या बाबतीमध्ये तुम्हाला माहिती आहे की आपल्याला तृतीय स्थान महाविद्यालयामध्ये असतं. जर नॅक जर नसती तर मला वाटतं आपल्याला यापैकी काही मिळालं नसतं, म्हणून आपल्याला नॅक करायचं. म्हणून आपल्याला हिरारीनं भाग घ्यायचा नॅकमध्ये, जेणेकरून आपल्या सहभागामुळे इतर जे काही प्राध्यापक आहेत त्या प्राध्यापकांच्या समोर सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आपली एक वेगळी ओळख त्या ठिकाणी नॅकच्या माध्यमातून निर्माण करता येते. हे आपण आताच त्यांनी प्रेझेंटेशन त्या ठिकाणी वेबसाईटचं दिलंय त्यांच्या माध्यमातून, आणि सुतार सरांनी सुद्धा सांगितलं की त्यांच्या टीमनं त्यांच्या विद्यापीठामध्ये कशा पद्धतीने त्या ठिकाणी काम केलंय. म्हणून ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला खरं तर नॅक करायची, आणि म्हणूनच नॅकची निर्मिती ही तुम्हाला आपल्या महाविद्यालयाच्या ग्रंथालयाच्या आणि प्रत्येक विभागाचं म्हणजे महाविद्यालयातील किंवा विद्यापीठातील प्रत्येक घटकाचा त्या ठिकाणी सर्वांगीण विकास झाला पाहिजे यासाठी नॅक. आणि नॅक ही UGC त्या ठिकाणी थर्ड पार्टी अलोकेट केलेली, जसं आपण वेगवेगळे त्या ठिकाणी ऑडिट करतो, फायनान्शियल ऑडिट करतो त्यासाठी त्याला CA नेमला जातो, त्या ठिकाणी ग्रीन ऑडिट करतो त्यासाठी आपण एखादा बॉटनीचा म्हणा किंवा कुठला तरी असा पर्यावरण मध्ये काम करणाऱ्या व्यक्तीला आपण किंवा एजन्सीला बोलून त्या ठिकाणी ऑडिट करतो. म्हणजे तृतीय व्यक्तीकडून जो आपल्या संस्थेची, आपल्या संघटनेशी किंवा आपल्या महाविद्यालयाशी संबंधित नाही अशाकडनं आपण आपलं इव्हॅल्युएशन, आत्म इव्हॅल्युएशन करून घेतो, त्यालाच नॅक म्हणतात. म्हणजे नॅक म्हणजे अशी काय खूप वेगळी काही गोष्ट नाही. आणि त्याच्यामध्ये आणि मला दुसरं एक महत्वाची गोष्ट सांगायची की आपण ग्रेडपेक्षा, आपण मिळालेल्या मार्कापेक्षा आपल्याला त्या ठिकाणी किती समाधानकारक आपण सेवा देऊ शकू. कारण की आपलं महाग्रंथालय हे सेवा देणारी संस्था आहे, आणि सेवा देणारी संस्था असल्यामुळं आपलं मुख्य उद्देश हा त्या ठिकाणी सेवा देण्याकडे त्या ठिकाणी असला पाहिजे. दुसरं, या असोसिएशनच्या माध्यमातून खरं तर हा कार्यक्रम असोसिएशनचा आहे म्हणून मी एक मुद्दा या ठिकाणी मांडू इच्छितो, तो म्हणजे ग्रंथालयाला त्या ठिकाणी फक्त 20 मार्क्स आहेत. आणि जर या 20 मार्क्ससाठी जर आपण जर विचार केला, आता एक 8 दिवसापूर्वी मी एका महाविद्यालयामध्ये त्या ठिकाणी मला त्यांनी बोलवलं की सर आम्हाला महाविद्यालय नॅकसाठी त्या ठिकाणी ग्रंथालय तयार करायचंय, अरे तुम्ही आम्हाला थोडंसं येऊन बघा आमच्याकडे काय काय नाही काय आवश्यक आहे. मी त्यांना त्या ठिकाणी जी काय रिक्वायरमेंट आहे मग थोडीशी वाढवूनच सांगितली, कारण की आधीच ग्रंथालयाला काही देत नाहीत. म्हणून म्हटलं चला हा एक चांगला चान्स आहे, म्हणून त्यांना मी 10-15 कम्प्युटर सांगितले, एक सर्व्हर सांगितलं, त्या ठिकाणी अशी चांगली व्यवस्था ग्रंथपालाला बसण्यासाठी असावी, रिडिंग रूम साठी चांगलं फर्निचर असावं किंवा रॅक, त्या सगळ्या गोष्टीचा मी ते लेखाजोखा केल्यानंतर शेवटी मला त्या अध्यक्षांचा प्रश्न होता की सर यासाठी बजेट किती लागेल. मी सांगितलं सर साधारणतः 7 ते 8 लाख रुपये तुम्हाला लागतील. ते म्हटले की दुसरा प्रश्न त्यांचा लगेच ताबडतोब आला की सर याला मार्क्स किती. मी म्हटलं सर 20 मार्क. तर ते म्हटले की सर 20 मार्कासाठी आम्हाला एवढं 7 ते 8 लाख रुपये खर्च करणं परवडेल का, कारण आमचं कॉलेज अनएडेड आहे, कुठलाही फंड आम्हाला मिळणार नाही.
म्हणजे लोक जे आहे किंवा हे जे काही संस्था चालक जे आहे हे आता प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी तुम्हाला मार्क्स मध्ये आणि त्याला लागणारा खर्च त्या दोन गोष्टीमध्ये मोजतायत. म्हणून आपल्याला खरं तर मला वाटतं ग्रंथालयासाठी अजून काही मार्क्स नॅक कडनं त्या ठिकाणी वाढवून घेता येतील का, अजून काही प्रश्न त्या ठिकाणी ग्रंथालयाच्या बाबतीत ऍड करता येतील का, की जे आपण ऍक्च्युअल काम करतो त्याचा पुढे विसर त्या ठिकाणी नॅकला पडलाय का, हा सुद्धा एक महत्वाचा मुद्दा त्या अनुषंगाने मला आपल्या समोर मांडायचा. दुसरी महत्वाची गोष्ट आताच सरांनी सांगितलं की नॅकचं काम करत असताना अतिशय अवघड गोष्ट आहे आणि ते करत असताना प्रत्येक व्यक्तीला या ठिकाणी महाविद्यालयातला तोंड देणं हे नॅक कोऑर्डिनेटरचं अतिशय जिकिरीचं काम आहे. म्हणजे त्याच्यासोबत दररोज कुणाची ना कुणाची तरी होतात हे मी माझ्या स्वयं अनुभवावरून या ठिकाणी सांगतो. परंतु मित्रांनो, आपण ग्रंथपाल आहोत, आपलं एक सर्वात महत्वाचं काम आहे ते म्हणजे आपण नॅकची वेबसाईट, आपण इन्फॉर्मेशन प्रोव्हायडर आहोत. मग आपल्याला आपले प्रश्न कुठले आहेत, नॅक वरती काय अपडेट्स येत असतात किंवा कुठलं सर्क्युलर आज नॅक वरती अपलोड झालंय, ह्या गोष्टीची सर्व माहिती त्या ठिकाणी आपल्याला असणं गरजेचं आहे. म्हणून आपण सातत्याने जर तुम्ही नॅकच्या प्रोसेसमध्ये असाल तर मी तुम्हाला आवर्जून सांगेल की 2 दिवसाला 3 दिवसाला आपण या पोर्टलला व्हिजिट करून त्या ठिकाणी जे काही नोटिफिकेशन असतील ते नोटिफिकेशन बघणं, आपल्या बाबतीत असणारे एसओपी बघणं, आपल्या महाविद्यालयाच्या किंवा ग्रंथालयाच्या बाबतीत असणारे प्रश्न त्या ठिकाणी आपण आपल्या पद्धतीनं त्या ठिकाणी बघणं हे आपलं मला वाटतं आद्य कर्तव्य आहे. किंवा दुसऱ्याला त्या ठिकाणी अवगत करणं, दुसऱ्याचं काम हलकं करणं, त्यातून सुद्धा मला वाटतं आपल्या ग्रंथालयाचं त्या ठिकाणी महत्व तुम्हाला नॅकच्या प्रक्रियेमध्ये त्या ठिकाणी दाखवता येईल. आता या पोर्टल वरती जे काय त्या ठिकाणी अप्लाय नाव या लिंक वरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काही इम्पॉर्टंट पार्ट आहे जो आपल्या महाविद्यालयासाठी त्या ठिकाणी आहे ते म्हणजे मॅन्युअल. की या मॅन्युअल साठी आपण सतत आयपीएससीच्या कोऑर्डिनेटरच्या पाठीमागे लागत असतो की सर मला माझ्या लायब्ररीसाठी असणारे प्रश्न द्या. मला काही गरज नाही कोणाला मागायची. वेबसाईट वरती नॅकच्या प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी अपलोड केलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला लागणारे एक्सेलचे टेम्पलेट ते आहेत, डीव्हीव्ही टेम्पलेट ज्याला आपण म्हणतो, डेटा व्हेरिफिकेशन आणि व्हॅलिडेशन, आणि त्यानंतर स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर की त्या प्रश्नाच्या अनुषंगाने पर्टिक्युलरली क्वांटिटेटिव्ह मेट्रिक्स जे आहेत त्याच्या अनुषंगाने त्या ठिकाणी काही गाईडलाईन्स त्यांनी त्या वेबसाईट वरती अपलोड केलेल्या आहेत आणि ते वारंवार त्या ठिकाणी त्याचे अपडेट्स जशा पद्धतीने त्यांची सिस्टम जी आहे ऑनलाईन ती सपोर्ट करेल किंवा त्यामध्ये ज्या पद्धतीने अपडेशन आवश्यक असतील त्या पद्धतीने त्या ठिकाणी ते अपलोड करण्याचं काम करतात. त्याच्या समोर त्या ठिकाणी डेट सुद्धा दिली असते की कधी त्या ठिकाणी अपलोड केली. म्हणून आपण जर जेव्हा या प्रोसेसमध्ये असाल तर आपण वारंवार ह्या गोष्टी सुद्धा बघितल्या पाहिजेत की काही अपडेट झालंय का किंवा काही आपल्याला अपडेशन करण्याची गरज आहे का किंवा काही वेगळी माहिती त्या ठिकाणी नॅकला आयपीएससीला त्या ठिकाणी सबमिट करणं गरजेचं आहे का. म्हणून तुमचे जे काही क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन त्या ठिकाणी तुम्हाला लागणारा एसओपी आणि तुम्हाला आवश्यक असणारा त्या ठिकाणी डीव्हीव्ही आपण त्या ठिकाणी या वेबसाईट वरनं स्वतः त्या ठिकाणी कुठेही आयपीएससी कोऑर्डिनेटरच्या पाठीमागे न लागता आपण आपल्या पद्धतीनं त्या ठिकाणी घेत राहायला पाहिजे असं मला वाटतं. सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे आयोजकांनी मला जी काय लिमिटेशन्स घालून दिलेले आहेत बोलण्याच्या बाबतीत नॅक मध्ये की तुम्ही फक्त त्या ठिकाणी नॅक लायब्ररीचा जो रोल आहे 20 मार्कामध्ये त्याच्यावरतीच त्या ठिकाणी तुम्ही बोलावं. त्याच्या व्यतिरिक्त सगळ्या गोष्टी मला वाटतं आदरणीय कुंभार सरांनी अतिशय विस्तृत अशा पद्धतीने त्या ठिकाणी कव्हर केलेल्या आहेत. त्यामुळे मी त्या गोष्टीला जास्त काही हात घालणार नाही. फक्त त्या ठिकाणी जे प्रश्न आहेत लायब्ररीच्या बाबतीमध्ये विचारलेले त्या प्रश्नाच्या बाबतीमध्येच आपण या ठिकाणी मी तुमच्यासोबत चर्चा करणार. मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी आधी सांगितलं की तुम्हाला त्या ठिकाणी 20 मार्क्स आहेत. 20 मार्क्स मध्ये तुम्हाला तुमचं काम ग्रंथालयाचं स्पेशली त्या ठिकाणी करायचंय. बाकीमध्ये तुम्ही त्या ठिकाणी इतर गोष्टीमध्ये सहभाग कुंभार सरांनी सांगितल्याप्रमाणे नोंदवू शकता. परंतु मुळात प्रश्न हा आहे की आपल्याला आपले प्रश्न समजलेत का, आपण आपले जे काही प्रश्न आहेत जे नॅक मध्ये विचारले त्या अनुषंगाने आपली तयारी पूर्ण आहे का. सर्वात महत्वाचं माझं सर्वांना एक ठिकाणी विनंती, जेव्हा मी आयपीएससी कोऑर्डिनेटरचा चार्ज घेतला त्याच्यानंतर आम्ही सतत त्या ठिकाणी 8 ते 10 दिवस एक्सपर्ट लोकांसोबत प्रत्येक प्रश्नावरती त्या ठिकाणी चर्चा केली. अगोदर प्रश्न समजून घेतले की त्या प्रश्न काय आहे, त्या प्रश्नामध्ये विचारलं काय आहे किंवा त्या प्रश्नामध्ये काय देणं अपेक्षित आहे किंवा नॅक कडनं प्रश्न काही चुकलाय का, मग आपण त्याला आपलं उत्तर देताना कसं करेक्ट करायचं, त्या दोन्ही गोष्टी आहेत. शेवटी सिस्टम आहे, सिस्टम मध्ये चुका ह्या होत असतात. त्यांच्याकडे तेही नॅक वरती जे काम करणारे लोक आहेत किंवा हे नॅकचं मॅन्युअल बनवणारे लोक आहेत तेही त्या ठिकाणी ह्युमन बिईंग आहेत, म्हणून माणसाकडून चुका होत असतात. त्यामुळं सर्वात पहिला जो काय तुम्हाला मेट्रिक्स आहे तो म्हणजे 4.2.1. त्याच्यामध्ये हा आहे क्वालिटेटिव्ह मेट्रिक्स. आता जेव्हा तुम्ही मॅन्युअल ओपन करता तेव्हा प्रत्येक प्रश्नामध्ये आपल्याला दिसेल की या ठिकाणी प्रश्नाच्या शेवटी तुम्हाला 500 वर्ड्स मध्ये उत्तर द्यायचं असं लिहिलेलं असतं. आता हा अनुभव माझा स्वतःचा सांगतो की मला असं वाटलं की याच्यामध्ये आपल्याला काहीतरी फक्त ऑप्शन सिलेक्ट करायचे किंवा या 4 ज्या गोष्टी खाली विचारल्यात
नेम ऑफ ILMS सॉफ्टवेअर किंवा नेचर ऑफ ऑटोमेशन, व्हर्जन आणि इयर ऑफ ऑटोमेशन एवढ्याच गोष्टी द्यायच्या. परंतु जेव्हा मी पोर्टल ओपन केलं, पोर्टल ओपन केल्यानंतर माझ्या लक्षात आलं की आपल्याला त्याचं 500 शब्दामध्ये त्या ठिकाणी वर्णन करायचं. मग आता त्या ठिकाणी आम्ही नेमकंच डेटा अपलोडिंगच्या त्या ठिकाणी प्रोसेसमध्ये होतो आणि पुन्हा 500 शब्द लिहायचं म्हणजे ते एक वेगळं प्रेशर असतं. आणि त्या प्रेशरमध्ये त्या ठिकाणी मग लिहायचं काय, त्यासाठी मी वेगवेगळ्या जे काय आहेत SSR वेगवेगळ्या कॉलेजेसचे त्या पद्धतीने थोडासा त्याला ओव्हरलोक केला आणि बघितलं की त्यांनी काय दिलं. परंतु माझ्या असं लक्षात आलं की प्रश्न एक आहे, आपण देतोय, आपण फक्त त्या ठिकाणी जे काय 500 शब्दामध्ये मांडायचं तर आपण आपल्या ग्रंथालयाचं इंट्रोडक्शन देऊन मोकळे होतो किंवा ग्रंथालयामध्ये असणारे पुस्तकं किती आहेत हे देऊन मोकळे होतो किंवा आपल्याकडे असणारं सॉफ्टवेअर काय आहे एका लाईन मध्ये लिहून मोकळे होतो. परंतु त्या ठिकाणी असं न करता आपल्याला आपलं पूर्ण ग्रंथालय आणि खास करून आपण ज्या सेवा देतोय, आपण जे इम्पॉर्टंट काम आपल्या ग्रंथालयामध्ये करतोय आणि जे सॉफ्टवेअर आपलं आहे त्याच्याबद्दलची विस्तृत अशी माहिती आपल्याला या प्रश्नामध्ये द्यायची. तेही तुम्हाला लिमिटेशन आहे फक्त 500 शब्द. आता या प्रश्नामध्ये जे एक्सपेक्टेड काय आहे त्या म्हणजे तुम्हाला जे काय तुमचं सॉफ्टवेअर आहे त्याचं त्या ठिकाणी विस्तृत असं वर्णन असावं, मग त्याचं नाव, व्हर्जन, इयर, ऑटोमेशन तुम्ही कधी स्टार्ट केलं किंवा कधी संपलंय त्याच्याबद्दलच्या डेट्स असाव्यात किंवा वर्ष असावं. तुमच्या सॉफ्टवेअर मध्ये कुठल्या कुठल्या पद्धतीचे मॉड्यूल्स आहेत, त्याला ऑपरेटिंग सिस्टम तुम्ही कुठली वापरताय, बॅकअप फॅसिलिटी काय आहे किंवा बॅकएंड डेटाबेस काय आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं तुम्हाला थोडक्यामध्ये त्या ठिकाणी वर्णन करायचं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचशा ग्रंथालयामध्ये एक सॉफ्टवेअर असतं 2016 मध्ये घेतलेलं, ते चालत नाही किंवा काही प्रॉब्लेम येतात किंवा आपण त्याला अपग्रेडेशन करतो. अपग्रेडेशन केल्यानंतर त्या ठिकाणी आपण न्यू व्हर्जन घेतो किंवा नवीन सॉफ्टवेअर मध्ये जेव्हा आपला डेटा देतो तोही डेटा तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा आहे. म्हणजे काय काय चेंजेस झाले तुमच्या ऑटोमेशन मध्ये, काय काय तुम्ही अपग्रेडेशन केले, हे सगळा डेटा तुम्हाला 5 वर्षांमधला त्या ठिकाणी लिहायचा आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे की सॉफ्टवेअरच्या माध्यमातून तुम्ही रिपोर्ट जनरेशन करताय का, त्याची ॲबिलिटी काय, ॲक्सेशनिंग तुम्ही कशा पद्धतीने करताय, तुमच्याकडे बार कोडिंग तुम्ही त्या ठिकाणी सॉफ्टवेअरच्या माध्यमातून करताय का, किंवा इतर काही काम जे सॉफ्टवेअरच्या माध्यमातून केलं जातं, स्टॉक व्हेरिफिकेशन असेल किंवा ID कार्ड जनरेशन असेल किंवा नोट यूज आपण त्या ठिकाणी सॉफ्टवेअरच्या माध्यमातून देतोय किंवा टॉप 5 ऑथर्सचा डेटा आपण त्या काढतोय किंवा असं म्हणता येईल की ओपॅकचे हिट्स वगैरे जे आहे किंवा ओपॅक मार्फत आपण कुठल्या कुठल्या सुविधा त्या ठिकाणी सजेशन्स देणं वगैरे असेल किंवा स्वतःचा डेटा स्वतः बघणं असेल, कुठल्या पुस्तकाचा आपण कधी ड्यू डेट्स असेल किंवा SMS फॅसिलिटी असेल, ह्या सगळ्या गोष्टीचं तुम्हाला एक थोडक्यामध्ये त्या ठिकाणी, परंतु हे देत असताना जे आपण ऍक्च्युअल काम करतो ते कामच आपल्याला या ठिकाणी त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून जे करतो तेच आपल्याला त्या ठिकाणी द्यायचं. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे जे काय तुम्ही इनोव्हेटी करताय, जे काय तुमच्याकडे इम्पॉर्टंट सर्व्हिसेस त्या ठिकाणी दिल्या जातात त्या सुद्धा तुम्ही देऊ शकता. मग त्याच्यामध्ये डिस्पेसच्या मार्फत जे काही तुम्ही इन्स्टिट्यूशनल रिपोजिटरी देता ते सुद्धा त्या ठिकाणी तुम्ही मांडू शकता. त्यानंतर त्या ठिकाणी लायब्ररीच्या सर्व्हिसेस ज्या तुम्ही या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून किंवा वेब बेस्ड पद्धतीने ज्या देताय त्या सुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये लिहायच्यात. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जे ओपन सोर्स सॉफ्टवेअर तुम्ही वापरता त्याच्याबद्दल कुठेही प्रश्न ग्रंथालयाच्या बाबतीमध्ये विचारला नाही. हा एकच एकमेव प्रश्न असा आहे की ज्यामध्ये तुम्ही जे काय तुमचे त्या ठिकाणी की इंडिकेटर्स आहेत किंवा जे काय तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचं काम तुमच्या ग्रंथालयामध्ये करताय ते सर्व काम तुम्हाला फक्त 500 शब्दामध्ये या ठिकाणी मांडायचं. दुसरी महत्वाची गोष्ट मला तुम्हाला ही सांगायची की हे मांडत असताना तुमच्याकडे 3 ऑप्शन आहेत. एक ऑप्शन म्हणजे तुम्ही पॅराग्राफ मध्ये लिहू शकता थेरॉटिकली, दुसरा ऑप्शन म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी बुलेट मध्ये लिहू शकता आणि तिसरा ऑप्शन तुम्ही त्या ठिकाणी एक टेबल तयार करून सुद्धा देऊ शकता, जेणेकरून कमी शब्दामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त माहिती त्या ठिकाणी नॅकच्या समोर मांडता येईल, या प्रश्नाचं उत्तर देता येईल. तिसरा महत्वाचा मुद्दा हा आहे की ह्या प्रश्नाच्या बाबतीत तुम्हाला कुठेही प्रश्न येणार नाही. म्हणजे जेव्हा आपण DVV क्वेरी ज्या म्हणतो त्या क्वेरी तुम्हाला हा क्वालिटेटिव्ह मॅट्रिक्स असल्यामुळे त्याच्या बाबतीत तुम्हाला कुठेही प्रश्न नॅक त्या ठिकाणी DVV व्हेरिफिकेशन मध्ये विचारणार नाही. त्याच्याबद्दल तुम्ही निशंक असणं गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये जे आपल्याला काय फाईल अपलोड करायच्या त्या फाईल अपलोड करत असताना एक तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्याकडे लिमिट ही फक्त 2 MB ची आहे. मग या 2 MB मध्ये तुम्हाला सर्वात पहिला डॉक्युमेंट आहे ते म्हणजे तुमच्या जे काही सॉफ्टवेअर तुम्ही परचेस केलंय किंवा सबस्क्राईब केलंय त्याचं तुम्हाला ऑर्डर जी आहे ती ऑर्डर तुम्हाला अपलोड करायची. मग कधी तुमच्याकडे लायसन्स असेल किंवा टर्म्स अँड कंडिशन त्या ऑर्डर मध्ये त्या ठिकाणी सगळ्याच गोष्टी असतात, त्याची प्राइस असते, कुठल्या तारखेला तुम्ही त्या ठिकाणी परचेस केलंय त्याच्या डिटेल्स त्याच्यामध्ये असतात, ते तुम्हाला अपलोड करायचंय. दुसरी महत्वाची गोष्ट मग तुम्ही जे लिहिता, फॉर एक्झाम्पल तुम्ही लिहिलंय की त्या ठिकाणी आणि ते सॉफ्टवेअरचा त्या ठिकाणी वर्किंग स्क्रीनशॉट 1, 2 ते 3 मेंबरचा इश्यू रिटर्न करतानाचा असेल
किंवा त्या ठिकाणी कॅटलॉगिंग करताना असेल किंवा ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये काम करतानाच असेल, असे 2 ते 3 त्या ठिकाणी स्क्रीनशॉट घेऊन तुम्हाला ते सुद्धा त्या ठिकाणी एका पीडीएफच्या फाईलमध्ये अपलोड करायचे. सर्व डेटा जे काय तुम्ही द्याल तो तुम्हाला फक्त एका सिंगल फाईलमध्ये त्या ठिकाणी द्यायचा. त्यामुळं वेगवेगळ्या पद्धतीने तुम्हाला अपलोड करता येणार नाही, सिंगल फाईल त्या ठिकाणी अपलोड करायची. दुसरा महत्वाची गोष्ट, तुम्ही जे काय लिहाल, जे काय त्या ठिकाणी मुद्दे या 500 शब्दामध्ये लिहाल, त्या 500 शब्दामध्ये जे मुद्दे तुम्ही लिहिलेत त्याचा प्रत्येकाचा एक सॅम्पल म्हणून त्या ठिकाणी तुम्ही त्याला आपण म्हणतो की तो प्रूफ तुम्ही त्या ठिकाणी एका पीडीएफच्या फाईलमध्ये अपलोड करायचा आहे. जर तुमची फाईल ही 2 MB पेक्षा जास्त होत असेल तर आत्ताच कांबळे सरांनी ज्या पद्धतीनं वेबसाईट डिझाईन केली त्या वेबसाईटवरती तुम्ही त्या ठिकाणी सर्व डेटा अपलोड करून त्या ठिकाणी त्याची लिंक या ठिकाणी प्रोव्हाइड करू शकता. परंतु इथे 2 मुद्दे आहेत. एक मुद्दा म्हणजे अपलोड एनी ॲडिशनल इन्फॉर्मेशन आणि पेस्ट लिंक फॉर ॲडिशनल इन्फॉर्मेशन. आता अपलोड एनी ॲडिशनल इन्फॉर्मेशन मध्ये तुम्हाला वर्ड फाईल, पीडीएफ फाईल किंवा जेपीजी फाईल त्या ठिकाणी अपलोड करायची आहे आणि पेस्ट लिंक मध्ये तुम्हाला फक्त त्या ठिकाणी लिंक द्यायची. म्हणजे तुमच्या यामध्ये तुम्ही तुमच्या लायब्ररीची लिंक देऊ शकता. जे वेब पेज तुम्ही ग्रंथालयाचं बनवलं असेल त्याची लिंक त्या ठिकाणी अपलोड करा. आणि दुसरा महत्वाचा गोष्ट आहे की जे काय तुम्ही 500 शब्दामध्ये लिहाल त्या 500 शब्दाचा प्रत्येकी एक प्रूफ फक्त त्या ठिकाणी तुम्हाला एका पीडीएफ मध्ये, आणि ती पीडीएफ सुद्धा त्या ठिकाणी प्रिन्सिपलनं किंवा जे तुमचे हेड असतील, आता विद्यापीठामध्ये त्या ठिकाणी मला वाटतं कदाचित एचओडीच्या हेडनं त्या ठिकाणी सिग्नेचरनं त्या ठिकाणी अपलोड केली जात असावी. परंतु कॉलेज लेवलला प्रत्येक त्या ठिकाणी जी काय तुमची फाईल असेल किंवा डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करताय ते म्हणजे काळजीपूर्वक त्या ठिकाणी प्रिन्सिपलच्या सहीनं त्या ठिकाणी अपलोड केलेलं असावं, त्याच्यावरती स्टॅम्प असावा आणि कॉलेजचं सील असावं. हे महत्वाचे मुद्दे आहेत. अन्यथा तुम्ही अपलोड केलेलं जे काय डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट ग्राह्य धरल्या जाणार नाही. ते मी या ठिकाणी सॅम्पल या प्रश्नाच्या अनुषंगाने की आपण काय लिहिलं पाहिजे असं एक सॅम्पल त्या ठिकाणी मी तुम्हाला दिलं. तुम्ही तुमच्या पद्धतीनं त्या ठिकाणी करू शकता. मग ILM सॉफ्टवेअर जे आहे त्याचं नाव तुम्ही द्या, सॉफ्टवेअर फॉर युनिव्हर्सिटी लायब्ररी सोल, किंवा तुम्ही पोहा देऊ शकता, किंवा तुम्ही वेगळे जे काय सॉफ्टवेअर त्या ठिकाणी वापरताय ते स्लिम देऊ शकता. कुठलं जे सॉफ्टवेअर तुमच्याकडे आहे किंवा इन हाऊस सॉफ्टवेअर जे असेल त्याचं नाव त्या ठिकाणी ते द्या, त्याचं व्हर्जन जे असेल ते व्हर्जन द्या त्या ठिकाणी आपण द्यावं. इयर ऑफ ऑटोमेशन, आपण इयर ऑफ ऑटोमेशन त्या ठिकाणी कधी केलंय त्याचं त्या ठिकाणी इयर टाका, डेट असेल किंवा कम्प्लिशन असं काही तुमच्याकडे रिपोर्ट असेल वेल अँड गुड. म्हणजे जी काही इन्फॉर्मेशन आपण जी देतोय ती इन्फॉर्मेशन अतिशय परफेक्ट आणि त्या ठिकाणी अप टू डेट असली पाहिजे, एवढी काळजी मात्र आपण या ठिकाणी घ्यावी. त्यानंतर स्टेटस ऑफ ऑटोमेशन, पार्शियली ऑटोमेटेड, त्याच्यामध्ये मी लिहिले की पार्शियली ऑटोमेशन का आहे. आम्ही फक्त त्या ठिकाणी बुकचा डेटाबेस त्या ठिकाणी क्रिएट केलाय आणि इश्यू रिटर्न करतो, त्यानंतर वेगवेगळे रिपोर्ट जनरेशन आणि ID कार्ड वगैरे बारकोड जनरेशन करतो. परंतु 100% जे काय ऑटोमेशन आहे ते ऑटोमेशन मला असं वाटतं की आपल्या महाराष्ट्रामध्ये जवळपास 99% ग्रंथालयामध्ये नसावं. कारण की 100% ऑटोमेशन म्हणजे अशी की त्याला आपण म्हणू की ह्युमन बिअरलेस त्या ठिकाणी आपल्याला प्रक्रिया राबवावी लागेल तर आपण त्याला त्या ठिकाणी 100% त्या ठिकाणी ऑटोमेशन म्हणू. म्हणजे फक्त डेटाबेस पुस्तकांचा तयार केला आणि फक्त सगळे युजर्स त्याच्यामध्ये आपण त्या ठिकाणी डेटाबेस क्रिएट केला आणि इश्यू रिटर्न करत असू तर त्याला त्या ठिकाणी 100% किंवा फुल्ली ऑटोमेटेड आपल्याला म्हणता येणार नाही. हे सुद्धा बऱ्याचशा लोकांपुढे हा सुद्धा प्रश्न असतो की फुल्ली ऑटोमेटेड म्हणजे काय आणि पार्शियली ऑटोमेटेड म्हणजे काय. पण आपण याच्यामध्ये कुठेही गफलत न करता आणि जर तुम्ही फुल्ली ऑटोमेटेड दिलं आणि आल्यानंतर जर तुम्ही त्या ठिकाणी स्वतः एखादा व्यक्ती जर इश्यू रिटर्न करत असेल तर त्या ठिकाणी तुम्ही चुकीची माहिती देताय. म्हणजे जे काम तुम्ही त्या ठिकाणी केलंय ते काम तुम्ही पूर्णतः मला वाटतं पाण्यात जाईल आणि त्याचा उपयोग तुमच्याकडे बघण्याची साशंक भूमिका त्या टीमची असेल. त्यामुळं आपण जो काय इन्फॉर्मेशन देतो ती अतिशय योग्य असावी आणि बरोबर असेल. त्याच्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्याकडे उपयोग अवेलेबल आहे का त्याचं लिंक देऊ शकता. बारकोडिंग तुम्ही त्या ठिकाणी कशा पद्धतीने सॉफ्टवेअर मधनं जनरेट करताय आणि सॉफ्टवेअर मध्ये असणारे मॉड्यूल्स आणि त्याच्याद्वारे केलं जाणार थोडक्यात काम, थोडक्यात इन शॉर्ट मध्ये तुम्हाला दिसते की कुठलं काम त्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आम्ही करतोय किंवा केलं जातं ग्रंथालयामध्ये. याचा एक शॉर्ट मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी गोषवारा असं म्हणता येईल तो तुम्हाला या ठिकाणी द्यायचा. कारण की सॉफ्टवेअर मध्ये जर आपण एका मॉड्यूलची जरी माहिती लिहायला गेलं तर ती मला वाटतं जवळपास 1000 वर्ड पेक्षा जास्त असेल आणि एवढा त्या ठिकाणी आपल्याला स्कोप या माहिती देताना त्या ठिकाणी दिलेला नाही, म्हणून त्याची सुद्धा आपण काळजी घ्यायची. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की ज्या इम्पॉर्टंट सर्व्हिसेस आपण देतो त्या इम्पॉर्टंट सर्व्हिसेस सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी मांडायच्यात. करंट अवेअरनेस सर्व्हिस असेल की जी आपण सॉफ्टवेअरच्या माध्यमातून देतोय किंवा इन हाऊस किंवा लायब्ररी रिमोट ऍक्सेस जे काय प्रश्न आहेत त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा आपण त्या ठिकाणी मांडू शकता की आपण
जे इन हाऊस रिसोर्सेस आहेत, ई रिसोर्सेस आहेत किंवा इन हाऊस जे काय रिमोट ऍक्सेस आहे किंवा ऑनलाईन रिमोट ऍक्सेस आहे ते आम्ही कशा पद्धतीने देतोय, ज्या वर्षामध्ये दिलंय ते वर्ष त्या ठिकाणी लिहा. मी करेक्ट त्या ठिकाणी मी फक्त 15-16 आणि 16-17-18 या 3 वर्षामध्ये त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाकडनं अॅन्युअल सबस्क्रिप्शन बेसिस वरती त्या ठिकाणी रिमोट ऍक्सेस घेतलं होतं आणि ती इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी दिली. त्याची रिसिप्ट सुद्धा याच्या प्रूफमध्ये त्या ठिकाणी अपलोड केलेली. स्टाफ त्यानंतर ऍक्सेस ऑफ ई पब्लिकेशन कॉलेज आणि स्टाफ पब्लिकेशन आता सरांनी दाखवलं की अवेलेबल थ्रू लायब्ररी वेबसाईट किंवा कॉलेज वेबसाईट जे आहे ते द्या. त्या ठिकाणी तुम्ही जर तुमच्याकडे शब्द असतील अवेलेबल तर तुम्ही तो URL सुद्धा त्या ठिकाणी देऊ शकता. टोटल नंबर ऑफ कम्प्युटर्स फॉर पब्लिक ऍक्सेस इन लायब्ररी हे 50 आहेत. टोटल नंबर ऑफ इंटरनेट फॉर पब्लिक ऍक्सेस 1. त्यानंतर इंटरनेट बँडविड्थ माझ्याकडे काय आहे 50 MBPS वायफाय अवेलेबल आहे का आणि त्याचा ID पासवर्ड. म्हणजे फक्त अवेलेबल आहे एवढं भरून त्या ठिकाणी थांबायचं नाही. त्यांना त्या ठिकाणी माहिती खरी वाटावी यासाठी त्याचा ID आणि पासवर्ड सुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि हा ID पासवर्ड त्या ठिकाणी जरी ओपन होत असेल किंवा ओपनली त्या ठिकाणी पोर्टलवरती जात असेल तरी घाबरण्याचं कारण नाहीये. कारण की आपण जो काय ऍक्सेस देतो त्याला तुम्ही लिमिटेड ऍक्सेस करू शकता किंवा काही वेबसाईट तुम्ही त्या ठिकाणी रिस्ट्रिक्ट करू शकता फायरवॉलच्या माध्यमातून. आणि आपण युजरसाठी करतोय आणि ती टीम जेव्हा येईल ती टीम आल्यानंतर त्या ठिकाणी ID पासवर्डनं जर त्यांना रिमेंबर असेल किंवा लक्षात असेल तर ते त्या ठिकाणी चेक करतील. असे वेगवेगळ्या पद्धतीचं. आणि शेवटी त्या ठिकाणी आपलं टोटल लायब्ररी कलेक्शन किती आहे आणि टोटल लायब्ररी बुक्स सॉफ्टवेअरच्या डेटाबेस मध्ये किती आहे हे सुद्धा माहिती आपल्याला एकंदरीत या ठिकाणी या प्रश्नामध्ये द्यायची. आपल्याकडे शब्द 50 आहे. 50 शब्दामध्ये तुम्हाला सॉफ्टवेअर बद्दल माहिती द्यायची. 50 शब्दामध्ये तुम्हाला जे काही वेगवेगळ्या चांगल्या इनोव्हेटिव्ह सर्व्हिसेस तुम्ही देताय त्याची माहिती द्यायची. 500 शब्दामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी जे काय तुम्ही काम करताय सॉफ्टवेअरच्या माध्यमातून आणि इतर गोष्टी कलेक्शन असेल किंवा युजर्स असेल किंवा इंटरनेट फॅसिलिटी असेल या सगळ्या एकंदरीत तुम्हाला तुमच्या ग्रंथालयाचं पूर्ण चित्र या ठिकाणी या 500 शब्दामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला मांडायचं. जर तुम्ही ग्रंथालयाचा इतिहास आणि ग्रंथालयाची पूर्ण हिस्ट्री जर त्या ठिकाणी याच्यामध्ये लिहित बसलात तर मला असं वाटतं की आपल्याला जे महत्त्वाचं काम आपण करतो ते काम त्या ठिकाणी नॅकच्या समोर आपण मांडू शकणार नाही. आणि या प्रत्येक गोष्टीचा एक प्रूफ फक्त तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचा. मग वायफाय असेल तर स्क्रीनशॉट काढून द्या. त्याच्यानंतर त्या ठिकाणी तुमच्याकडे इन्स्टिट्यूशनल रिपॉझिटरी असेल तर तिचा त्या ठिकाणी स्क्रीनशॉट काढून त्या ठिकाणी अपलोड करा. एनलिस्टचा असेल तर एनलिस्टचा एक पेज फक्त स्क्रीनशॉट काढून त्या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. असे एक 10-15 स्क्रीनशॉट आणि सॉफ्टवेअरचं त्या ठिकाणी परचेस ऑर्डर एवढा जरी डेटा तुम्ही अपलोड केला तरी मला असं वाटतं की टीम जेव्हा या ठिकाणी येईल किंवा ऑनलाईन ते जेव्हा तुमचा SSR चेक करतील तेव्हा ते नक्कीच त्या प्रश्नाच्या बाबतीत समाधानी असतील आणि तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचे मार्क्स त्यामध्ये मिळू शकतील. दुसरा महत्वाचा जे काय प्रश्न आहे 4.2.2 या प्रश्नाला त्या ठिकाणी हा क्वांटिटेटिव्ह मेट्रिक्स आहे. याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न येऊ शकतो जेव्हा आपण डेटा व्हॅलिडेशन त्या ठिकाणी करतो. त्यामध्ये जेव्हा आपण म्हणतो की नॅकच्या क्वेरी जेव्हा येतात त्यामध्ये तुम्हाला याचा प्रश्न 100% येऊ शकतो जर तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित असे प्रूफ त्या ठिकाणी करू शकला नाहीत की आमच्याकडं या 6 फॅसिलिटी दिल्या जातात किंवा 6 पैकी किती दिल्या जातात ते. त्यांनी तुम्हाला विचारलंय की जे काय खालचे जे काय हे दिले त्यांनी 6 ई रिसोर्सेस याचं सबस्क्रिप्शन तुमच्याकडे आहे का. सरळ साधा आणि सोपा प्रश्न. ई जर्नल्स असेल, ई शोध सिंधू असेल, शोधगंगा मेंबरशिप असेल, ई बुक असेल, डेटाबेसेस असतील आणि रिमोट ऍक्सेस टू ई रिसोर्सेस असेल. प्रत्येकाला 1 मार्क आहे. जर तुम्ही ई जर्नल सिलेक्ट केलं तर तुम्हाला 1 मार्क मिळेल. जर तुम्ही NE3 जर सिलेक्ट केलं तर तुम्हाला 3 मार्क्स मिळतील. ते पण जर तुमचं त्या ठिकाणी ते सॅटिस्फाय झाले तर. दुसरा महत्वाचा मुद्दा हा आहे की जेव्हा ते डेटा व्हॅलिडेशन करतात व्हॅलिडेशन करण्यासाठी आता याच्यामध्ये एक गंमत लक्षात घ्या. नॅक UGC सगळं डिझाईन करते. त्यानंतर त्यांनी नॅकला त्या ठिकाणी एक ऑटोनॉमस बॉडी केली. त्याच्यानंतर पुन्हा डेटा व्हॅलिडेशन साठी त्यांनी थर्ड पार्टी अपॉइंट केली आहे आणि पुन्हा तुमचा जो काय डेटा जर्नलच्या बाबतीत आहे तो डेटा व्हेरीफाय करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांनी इम्प्लिमेंट म्हणजे 4 लोक या ठिकाणी काम करतात. आता 4 लोक काम करत असताना जे डेटा व्हॅलिडेशन करतात ते लायब्ररी सायन्सचा आहे की कम्प्युटर सायन्सचा आहे की 12वी झालेला आहे की तो न शिकलेला आहे त्याच्या आपल्याला कुठेही माहिती नाही. मग त्यामुळे त्याला एक सिस्टम त्याने ठरवून दिली की बाबा ई जर्नल जर असेल त्याचा स्क्रीनशॉट किंवा त्याची परचेस ऑर्डर जे काय प्रूफ असेल तो जर असेल तर त्या ठिकाणी तू त्याला ओके का. जर नसेल तर त्याच्या जर लक्षात नाही आलं तर त्या ठिकाणी तो त्याला अनटिक करेल म्हणजे तो तुमचा त्या ठिकाणी ग्राह्य धरणार नाही. म्हणून समोरचा व्यक्ती हा अतिशय ह्या गोष्टीपासून अवेअर असेल असं पकडता अनअवेअर असेल असं लक्षात घेऊन आपल्याला त्या ठिकाणी माहिती द्यायची.
आता बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न आहे की तो म्हणजे की शोधगंगा मेंबरशिप. शोधगंगा मेंबरशिप आता ई जर्नलचे आहे, प्रत्येकाकडे त्या ठिकाणी इंडिव्हिज्युअल ई जर्नल तुम्ही सबस्क्राईब केलेले असतील किंवा जे एनलिस्ट आहे ते एनलिस्ट तुम्ही ई जर्नलच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाखवू शकता. नंतर आहे ई शोध सिंधू. आता ई शोध सिंधू हा सुद्धा पार्ट एनलिस्ट जो आहे तो ई शोध सिंधूचाच पार्ट आहे. आता जेव्हा त्यांनी नवीन त्या ठिकाणी जे काही डिझाईन केले ई शोध सिंधू हे नाव, त्याच्यामध्ये त्यांनी एनलिस्टचा सुद्धा समावेश केला. फक्त एनलिस्ट हे कॉलेजसाठी आहे, म्हणून ई शोध सिंधूचे सुद्धा एनलिस्टच्या अंतर्गत त्या ठिकाणी आम्ही सबस्क्रिप्शन केलं असं तुम्ही टाकू शकता. शोधगंगाच्या बाबतीमध्ये एक महत्वाचा मुद्दा आहे की शोधगंगा ही ओपन सोर्स आहे आणि शोधगंगावरती थेसिस अपलोड करण्याचं काम फक्त त्या ठिकाणी त्यांनी युनिव्हर्सिटी लायब्ररीला किंवा विद्यापीठाला दिलेलं. मग आपण त्याची मेंबरशिप दाखवायची कशी? तर मुळात हा प्रश्न आहे की ती ओपन ऍक्सेस असल्यामुळे कुणीही त्याला ऍक्सेस करू शकतं, कुणीही त्याच्यावरती त्या ठिकाणी थेसिस डाउनलोड करू शकतं. म्हणून आपण त्याची लिंक आपल्या वेबसाईटच्या त्या ठिकाणी वेबपेज वरती देणं हे सर्वात महत्वाचं काम आहे, जेणेकरून ते सगळ्यांनीच दिलेले ऍक्सेससाठी. दुसरी महत्वाची गोष्ट, याला प्रूव्ह करण्यासाठी ही आम्ही मेंबरशिप होत असं एक इन्क्युबेटर सुद्धा एक पत्र काढलेलं आहे की ही ओपन ऍक्सेस असल्यामुळे त्याची कुठलीही मेंबरशिप दिल्या जात नाही, प्रत्येक जणांना ऍक्सेस करू शकता. आणि आतापर्यंत अनेक लोकांच्या समोर असे प्रश्न आल्यामुळे तुम्हाला याच्या बाबतीत प्रश्न येणार नाही. ऑलरेडी जे काय डेटा व्हेरिफिकेशन करतात त्यांना याची कल्पना आहे की याच्या आधी त्यांनी जे काय क्वेरी उपलब्ध केल्या असतील किंवा त्या ठिकाणी उपस्थित केल्या असतील त्याच्या उत्तरामध्ये त्यांना त्या ठिकाणी ते पत्र त्या ठिकाणी गेलेलं आहे. त्यामुळे त्याच्याबद्दल आपण निशंक असावं आणि त्याला आपण सिलेक्ट करताना कुठेही त्या ठिकाणी काळजी करू नये. दुसरी गोष्ट आहे ई बुक्स. आता ई बुक्स आपल्याला एनलिस्टच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी ऍक्सेस आहे. डेटाबेसेस एनलिस्टच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला काही डेटाबेसेसचा ऍक्सेस मिळतो आणि रिमोट ऍक्सेस टू ई रिसोर्सेस. आता एनलिस्ट हे जे काय पोर्टल तुम्ही त्या ठिकाणी सबस्क्राईब करता म्हणजे एनलिस्टचं जे काय त्या ठिकाणी ऍक्सेस आहे तो सुद्धा तुम्हाला रिमोट ऍक्सेसच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिला जातो. म्हणजे एनी टाइम एनीवेअर 24/7 तुम्ही कुठेही त्या ठिकाणी रिमोटली त्याला ऍक्सेस करू शकता. म्हणून जर तुमच्याकडे एनलिस्ट असेल तर ई जर्नल्स, ई शोध सिंधू, ई बुक्स, डेटाबेस आणि रिमोट ऍक्सेस ह्या पाचही गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्याच्यामध्ये कुठेही घाबरण्याचं काम नाही. किंवा आणि मी माझ्या अनुभवावरून सांगतो, माझं डेटा व्हेरिफिकेशन झालं, मी एनलिस्टच्या माध्यमातूनच ह्या गोष्टी दाखवल्या, त्यांनी त्या ठिकाणी त्या ऍक्सेप्ट केल्या. आता बऱ्याचशा लोकांकडे त्या ठिकाणी वेगवेगळे डेटाबेसेस असतात, मग स्कोपस असेल किंवा इतर कुठले डेटाबेसेस असतील, तुम्ही ते त्या ठिकाणी दाखवू शकता. असं तर त्याच्यामध्ये काहीही घाबरण्याचं कारण नाही. सिलेक्ट करत असताना जर तुमच्याकडे एनलिस्ट असेल तर तुम्ही एनी 6 त्या ठिकाणी किंवा एनी 4 और मोर द अबोव असं तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट करा. तुम्हाला पूर्ण मार्क्स मिळतील याची खात्री. नंतर महत्वाची गोष्ट आहे की डेटा रिक्वायर्ड फॉर लास्ट 5 years या प्रश्नामध्ये जो काय त्यांनी विचारला, डिटेल्स ऑफ मेंबरशिप, डिटेल्स ऑफ सबस्क्रिप्शन, तुम्हाला स्क्रीनशॉट आणि त्याची ऑर्डर, जे काय परचेस ऑर्डर असेल परचेस ऑर्डर तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायची. पण हे करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी एक टेम्पलेट जे आहे एक्सेलचं टेम्पलेट सुद्धा तुम्हाला या प्रश्नाच्या अनुषंगाने अपलोड एनी ॲडिशनल इन्फॉर्मेशन आणि डिटेल्स ऑफ सबस्क्रिप्शन लाईक ई जर्नल, शोध सिंधू, शोधगंगा मेंबरशिप यामध्ये ते एक्सेलची शीट सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायची. जी एक्सेलची शीट बघण्याच्या अगोदर सगळ्यात महत्वाचा पार्ट आहे तो म्हणजे एसओपी. या प्रश्नाच्या जेवढेही क्वांटिटेटिव्ह मेट्रिक्स आहेत त्या क्वांटिटेटिव्ह मेट्रिक्स साठी त्यांनी स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टम त्या ठिकाणी एक तुम्हाला दिलेले आहे की तुम्हाला या प्रश्नाच्या अनुषंगाने काय उत्तर द्यायचं. त्यांनी एका मेट्रिक्सची डिटेल्स दिले. डॉक्युमेंट रिक्वायर्ड फॉर व्हेरिफिकेशन, ई कॉपी ऑफ द लेटर ऑफ सबस्क्रिप्शन, जे काय तुम्ही मेंबरशिप घेतली किंवा जे काय तुम्ही त्या ठिकाणी सबस्क्राईब केलंय त्याची त्यांना स्कॅन कॉपी विथ सिग्नेचर अँड स्टॅम्प बाय द प्रिन्सिपल, म्हणजे प्रिन्सिपलनं सर्टिफाय केलेली त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायची. आणि काही स्क्रीनशॉट जे आहेत की जे तुम्ही क्लेम केले की आमच्याकडे शोधगंगा आहे. मग आता शोधगंगा असताना तुमचे जर काही स्टाफचे थेसिस जर शोधगंगावरती असतील तर ते शोधा, ते शोधून त्या ठिकाणी त्याचे स्क्रीनशॉट घ्या आणि ते स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही एक सपोर्टिंग डॉक्युमेंट मध्ये सुद्धा त्या ठिकाणी अपलोड करू शकता. किंवा आमच्या ग्रंथालयामध्ये किंवा आमच्या महाविद्यालयामध्ये या ठिकाणी जे शोधगंगा आहे तिचा ऍक्सेस आहे ते सुद्धा आपण त्या माध्यमातून सुरू करू शकतो. दुसरा महत्वाची गोष्ट म्हणजे काय की याच्यामध्ये जर काय डेटा तुम्हाला द्यायचा नाही, तो डेटा म्हणजे की जे काय तुमच्याकडे प्रिंटेड बुक्स आहेत आणि आज आपण या कोरोनाच्या काळामध्ये स्कॅन करून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवतोय त्याला ते ई बुक्स म्हणून त्या ठिकाणी ग्राह्य धरणार नाही. हे एकदम तुमच्या मनामध्ये असू द्या, जेणेकरून जेव्हा तुम्ही या प्रश्नाचं उत्तर ई बुकच्या माध्यमातून त्या ठिकाणी द्याल
तेव्हा तुम्ही जे काय स्कॅन करून तुमच्या पोर्टलवरती टाकलेल्या जे काय पुस्तकं असतील त्याचा ई बुक्स म्हणून ते ग्राह्य धरणार नाही, तुम्हाला त्याचे मार्क्स मिळणार नाही. म्हणून आपण डेटा अपलोड करत असताना ई बुकचा ऍक्सेस हा आम्हाला इंग्लिशच्या अंतर्गत आहे एवढंच उत्तर द्यायचंय. बाकी तुम्हाला जे काही युजर्सला सर्व्हिस द्यायच्या पुस्तकं स्कॅन करून असतील किंवा जे काय तुम्ही मटेरियल स्कॅन करून देताय त्याच्यामध्ये कॉपीराईटचा सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी काळजीपूर्वक घेऊन ते करत असाल याची अपेक्षा आहे. आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही जे सर्व्हिस देता त्याला मात्र या प्रश्नामध्ये ई बुक्सच्या माध्यमातून तुम्ही त्या ठिकाणी सर्व्हिस देतोय असं म्हणता येणार. हे त्या ठिकाणी डेटा टेम्पलेट. आता मुळामध्ये हे 4.2.2 आणि 4.2.3 असे दोन प्रश्न मिळून तुम्हाला एकच त्या ठिकाणी डेटा टेम्पलेट दिलेलं आहे. आता हे कदाचित मला तरी असं वाटतं की जेव्हा हा प्रश्न त्या ठिकाणी त्यांनी बनवला असेल किंवा लिहिला गेला असेल तेव्हा हा 100% मी सांगतो की ग्रंथपालांनी किंवा ग्रंथालयाचा जो काही व्यक्ती असेल त्यानं तो लिहिलेला नाही. हा नॉन ग्रंथपालांनी त्या ठिकाणी लिहिलेला प्रश्न. प्रश्नच मुळात चुकीचा. प्रश्न असा चुकीचा आहे की तुम्ही त्या ठिकाणी द इन्स्टिट्यूशन हॅज सबस्क्रिप्शन फॉर द फॉलोइंग रिसोर्सेस असं विचारता. नंतर खाली जो 4.2.3 जो प्रश्न विचारताय त्याच्यामध्ये ॲव्हरेज अॅन्युअल एक्सपेंडिचर परचेस ऑफ बुक्स, ई बुक्स अँड सबस्क्रिप्शन असं म्हटलंय. परंतु खाली जे त्या ठिकाणी कॉलम्स दिलेत ते फक्त ई रिसोर्सेसच्या बाबतीत. म्हणून त्या प्रश्नाकडे लक्ष न देता कुठेही गोंधळून न जाता आपल्याला जे काय डेटा द्यायचा म्हणजे बुक्स या वर्षामध्ये फॉर एक्झाम्पल तुमचं फर्स्ट इयर हे 15-16 हे अकॅडमिक इयर असेल. या 15-16 अकॅडमिक इयर मध्ये तुम्ही प्रिंटेड बुक्स किती खरेदी केलेत याचं त्या ठिकाणी आकडा द्या. जर लिमिटेड त्या ठिकाणी तुमच्याकडे सप्लायर असतील किंवा जे व्हेंडर असतील जर लिमिटेड असतील तर त्याचे तुम्ही त्या ठिकाणी डिटेल्स देऊ शकता की या आम्ही यांच्याकडनं पुस्तकं घेतले त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरही तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. जर्नलच्या बाबतीतही सेम तसंच आहे. मग त्याला लागणारा जो काय खर्च आहे तो खर्च जो आहे तुम्हाला एक्सपेंडिचर ऑन सबस्क्रिप्शन ऑफ ई जर्नल्स ई बुक्स इन रुपीज लॅक या कॉलम मध्ये द्यायचं. आता कॉलम काय म्हणतो याच्याकडे लक्ष न देता त्या पुस्तकाची प्राइस आपल्याला तिथं लिहिणं अपेक्षित आहे. दॅट्स इट. दुसरी गोष्ट आहे की या बुक्स वरती जो काय आपण टोटल खर्च करतो तो इथं टोटल त्याचं एक्सपेंडिचर ऑटोमॅटिक त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन होईल. असंच तुम्ही त्या ठिकाणी ई जर्नलच्या बाबतीत त्या ठिकाणी आपल्याला म्हणजे किती बजेट आपण खर्च करतो ते द्यायचे. शोधगंगाच्या बाबतीमध्ये हे आहे त्याला आपण सर्वात स्पष्ट लिहू शकता की ओपन ऍक्सेस आहे आणि त्याचा अवेलेबल ऍक्सेस जो आहे तो ऍक्सेस आम्ही त्या ठिकाणी आमच्या ग्रंथालयामध्ये किंवा आमच्या महाविद्यालयामध्ये आहे. डेटाबेसेस जर वेगवेगळे डेटाबेसेस तुमच्याकडे असतील तर त्या डेटाबेसेसचं नाव द्या. त्याच्यानंतर कुणाकडून सबस्क्राईब केला त्याचं नाव द्या आणि पुढे त्या ठिकाणी त्या वर्षातली त्याच्यावरती खर्च केला गेलेला जो काही अमाऊंट असेल तो अमाऊंट मात्र तुम्हाला इन लॅक्स मध्ये लिहायचं. एवढं काळजीपूर्वक तुम्हाला त्या ठिकाणी बघायचं. दुसरा शेवटचा जो आहे लोकल अँड रिमोट ऍक्सेस तो सुद्धा जर तुम्ही रिमोट ऍक्सेस लोकली म्हणजे इंट्रानेट वरती जर तुम्ही काय देत असाल की आयपी ऍक्सेस ज्याला आपण म्हणतो किंवा इंट्रानेटचं तुमचं काय कॅम्पस आहे त्या कॅम्पस मध्ये जर तुमचे काही रिसोर्सेस मग याच्यामध्ये बऱ्याचशा ग्रंथालयामध्ये सीडीरोम डेटाबेसेस असतात. ते सीडीरोम डेटाबेसेस जे आहेत ते फक्त आपण इंट्रानेट वरती त्याचा ऍक्सेस देऊ शकतो. म्हणजे विदिन कॅम्पस तुम्ही त्या ठिकाणी त्याचा ऍक्सेस करू शकता. जर तसे रिमोट ऍक्सेस जर असतील तर त्याची सुद्धा माहिती तुम्हाला त्या ठिकाणी द्यायची किंवा रिमोट ऍक्सेस जर असेल म्हणजे तुम्ही फेडगेट असेल किंवा जी प्रॉक्सी असेल त्याच्या माध्यमातून आपण देऊ शकतो. त्याचा आन्सर मी या ठिकाणी माझ्या जेव्हा आम्ही सबमिट केलं तेव्हा त्या ठिकाणी दिलेला आहे की आम्ही 2016-17 मध्ये 3000 बुक्स त्या ठिकाणी परचेस केलेत. परंतु त्या ठिकाणी व्हेंडरची लिस्ट खूप मोठी असल्यामुळं मी ते डिटेल्स त्या ठिकाणी लिहिले नाही. त्यानंतर जर्नल्स 25 जर्नल सबस्क्राईब केले त्याच्यासाठी 69,000 रुपये त्या ठिकाणी खर्च केलेत. ही जर्नल्स एनलिस्ट थ्रू इम्प्लिमेंट सेंटर अँड अॅन्युअल सबस्क्रिप्शन असं लिहून त्याच्यासाठी 0.05 म्हणजे फक्त 5,000 रुपये खर्च केलेत. असं एकाच ठिकाणी अमाऊंट लिहिली आणि नंतर ज्या ज्या ठिकाणी मग ई बुक्स असतील ते एनलिस्टच्या माध्यमातून आहेत. ई शोध सिंधू असेल ते सुद्धा एनलिस्टच्या माध्यमातून आहेत. शोधगंगा आहे, ओपन ऍक्सेस आहे, स्टाफ थेसिस अवेलेबल ऑन शोधगंगा असं त्या ठिकाणी मेन्शन करून त्याच्या प्रूफ मध्ये त्या ठिकाणी काही थेसिसचे स्क्रीनशॉट त्या ठिकाणी अपलोड केलेत. डेटाबेसेस मध्ये एनलिस्ट थ्रू जे काय आहे ते अॅन्युअल सबस्क्रिप्शन बेसिस मध्ये आहे. रिमोट ऍक्सेस ऑफ डॉक्टर बामू ते आम्ही 15, 16, 17 या वर्षामध्ये घेतले. म्हणून काही डेटाबेसेस जे आहेत सायन्स डायरेक्ट असतील, स्कोपस असेल किंवा इतर डेटाबेसेस त्यांनी जो काही ऍक्सेस दिला होता तिथे सुद्धा डिटेल्स त्याच्यामध्ये दिले. लोकल अँड ऑर जे काही रिमोट ऍक्सेस आहे ते सुद्धा इजी प्रॉक्सी बामून सुद्धा त्या ठिकाणी इजी प्रॉक्सी आणि फेडगेट वापरलं ते सुद्धा दिल्यानंतर त्याचं अॅन्युअल सबस्क्रिप्शन आम्ही त्या ठिकाणी रिमोट ऍक्सेसची फी भरून त्या ठिकाणी दिले. म्हणून ते डिटेल्स त्या ठिकाणी दिले. टोटल बजेट जे आहे ते आमचं 9,99,000 त्या ठिकाणी
2015-16 मध्ये त्या ठिकाणी खर्च केलं गेलं आणि त्याला जी काय लिंक आहे, मग या लिंक वरती जी वेबसाईट वरती माझ्या अवेलेबल आहे त्या लिंकची त्या ठिकाणी लिंक त्या ठिकाणी पेस्ट केली आणि अजून एक कॉलम ऍड केला याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आम्ही ऑडिट स्टेटमेंट दिलं की जो मला स्क्रीनशॉट घेताना तर त्या ठिकाणी आला नाही, जर अजून झूम केला असतं तर हे दिसलं नसतं, म्हणून अजून एक कॉलम ऍड करून त्या ठिकाणी दिलं. आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय की हे जे काय या ठिकाणी तुम्हाला 5 ते 6 गोष्टी ज्या विचारल्या याच्यामध्ये तुम्ही कॉलम ऍड करू शकता किंवा रो ऍड करू शकता. फक्त त्यांनी वरती जे हेडिंग्स दिलेले आहेत त्याला कुठेही हात लावायचा नाही. खाली जर तुमच्याकडे डेटाबेसेस 10 असतील तर तुम्ही 10 रो ऍड करू शकता. खाली जर तुमच्याकडे लोकल आणि रिमोट ऍक्सेस साठी तुम्हाला अजून वेगळी काही माहिती द्यायची असेल तर तुम्ही रो त्या ठिकाणी ऍड करू शकता. एन नंबर ऑफ रो तुम्ही त्याच्यामध्ये माहिती देऊ शकता. याच्याबद्दल तुम्हाला कुठेही त्या ठिकाणी बंधन नाहीये आणि कुठेही तुम्हाला त्या ठिकाणी विचारणा केली जाणार नाही की तुम्ही एवढी इन्फॉर्मेशन का द्या. परंतु जी इन्फॉर्मेशन आपण देतोय ती इन्फॉर्मेशन ही अतिशय परफेक्ट आणि त्याच वर्षातली त्या ठिकाणी असली पाहिजे जेणेकरून आपल्याला प्रश्न त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि या अनुषंगाने जी काय क्वेरी आहे, जे काय प्रश्न तुम्हाला येणार आहे तो प्रश्न तुम्हाला एक तो प्रश्न म्हणजे की जर तुम्ही सिलेक्ट केला असेल तर एनी 4 ऑफ द अबाव आणि ते तुम्हाला त्या ठिकाणी सांगतील की तुमच्याकडे एनी 4 ऑफ द अबाव नाहीये, तुमच्याकडे फक्त 3च गोष्टी आहेत की जे तुम्ही प्रूफ जे आहे ते अपलोड केलेले आहे. मग आपल्याला पुन्हा एक चान्स आहे, जेव्हा आपण डीव्हीव्ही व्हेरिफिकेशनचं जेव्हा उत्तर देऊ तेव्हा आपण विस्तृतपणे त्या ठिकाणी त्याचे स्क्रीनशॉट असतील किंवा त्याचे प्रत्येकाचे त्या ठिकाणी जे काय सबस्क्रिप्शन केलेले तुमच्याकडे बिल्स किंवा इनव्हाइस असतील ते इनव्हाइस आपण काळजीपूर्वक प्रत्येकाचं त्या ठिकाणी अपलोड करण्याचा प्रयत्न केला पाहिजे जेणेकरून त्या ठिकाणी आपला 1 किंवा 2 मार्क्स जे आहेत ते कमी होणार नाहीत. आणि जर तुम्ही त्यांना सॅटिस्फाय करू शकले तर जेव्हा डीव्हीव्ही व्हेरिफिकेशन कंप्लीट होईल तेव्हा त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी त्यांनी एक असं आन्सर दिलेलं असेल की जो डेटा हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूटने अपलोड केलाय किंवा क्लॅरिफिकेशन जे अपलोड केलंय त्याला या ठिकाणी आम्ही ऍक्सेप्ट केलेलं आहे. जर तुम्ही त्याला प्रूव्ह करू शकला नाहीत तर ते मात्र तुमच्या जे तुम्ही म्हणताय की 4 आमच्याकडे आहेत, 4 गोष्टीचा या ठिकाणी ऍक्सेस आहे, परंतु त्यांच्या डॉक्युमेंट पडताळणीमध्ये जर त्या ठिकाणी त्यांना आढळलं की फक्त 3च गोष्टीचे प्रूफ तुम्ही दिले, हालाकी 4थी गोष्ट तुमच्याकडे ऍक्सेस असेलही, परंतु जर प्रूफ तुम्ही जर 3 गोष्टीचे जर दिले असेल तर ते तुम्हाला फक्त त्या ठिकाणी 3च गोष्टींचे किंवा हे जे काय 3 त्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट कराल त्यांचेच मार्क्स तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. म्हणून त्याच्यामध्ये 100% मार्क्स मिळवण्यासाठी आपण फक्त प्रूफ आणि ती सुविधा आपल्याकडे उपलब्ध करून देणे या 2 गोष्टी अतिशय महत्वाच्या. नंतर 4.2.3 आहे, हाही त्याच्यातलाच प्रश्न. याच्यामध्ये तुम्हाला फक्त तिकडेही जे तुम्ही एक्सेल मध्ये डिटेल्स देताय ती डिटेल्स तुम्हाला फक्त इथं इन रुपीज मध्ये द्यायची, परंतु जेव्हा तुम्ही इन रुपीज मध्ये द्याल की जो काय अवरेज अॅन्युअल एक्सपेंडिचर फॉर परचेस ऑफ बुक्स अँड जर्नल्स आहे त्याचा तुम्हाला या ठिकाणी आकडा द्यायचा आहे. आकडा देत असताना तुम्हाला त्या ठिकाणी एक्सपेंडिचर ऑन द परचेस ऑफ बुक्स पण द्यायचं आहे, त्याच्यानंतर एक्सपेंडिचर ऑन द परचेस ऑफ जर्नल्स पण द्यायचं आहे आणि इयर ऑफ एक्सपेंडिचर ह्या 3 गोष्टी तुम्हाला काळजीपूर्वक याच्यामध्ये लिहायच्या. इयर लिहित असताना आणि ह्या जर्नल्स वरती आणि बुक्स वरती दोन्ही मिळून जो काय आपण खर्च करतो त्याचा एकत्रित आकडा तुम्हाला यामध्ये द्यायचा आहे. त्याचं जे काही एक्झाम्पल आहे ते एक्झाम्पल अशा पद्धतीने आहे की फॉर एक्झाम्पल 2018-19 मध्ये तुम्ही 9.47 लाख रुपयाचं त्या ठिकाणी परचेसिंग केलेलं आहे, 17-18 मध्ये तुम्ही 8.37 लाखचं केलेलं आहे. अशा पद्धतीचं 5 वर्षाचा जो काय डेटा आहे तो डेटा तुम्हाला या टेबलमध्ये त्या ठिकाणी भरायचा आहे. आता दुसरा महत्वाचा गोष्ट म्हणजे काय की जेव्हा आपण या प्रश्नाचं उत्तर देतो, या प्रश्नाचं उत्तर किंवा या प्रश्नाच्या अनुषंगाने जे काय डॉक्युमेंट्स आपल्याला अपलोड करायचे ते करत असताना तुम्हाला या ठिकाणी ऑडिटेड स्टेटमेंट्स देणं हे बंधनकारक आहे. जोपर्यंत हा आकडा तुमच्या ऑडिटेड स्टेटमेंटशी जुळणार नाही तोपर्यंत ते तुम्हाला यामध्ये मार्क्स देणार नाही. म्हणून आपलं जे काय ऑडिटेड स्टेटमेंट आहे ते ऑडिटेड स्टेटमेंट अतिशय क्लिअर, त्याच्यामध्ये बुक्स आणि जर्नल्स वरती किती खर्च केला गेलेला आहे, त्याचे काय हेड खाली जे काय पैसे खर्च करतो त्याचा त्या ठिकाणी अतिशय स्पष्ट असा त्या ठिकाणी उल्लेख असावा. बऱ्याचदा सीए लोक काय करतात त्यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी हेडचे नावं टाकतात किंवा ग्रंथालयामध्ये जे काय पुस्तक खरेदी करतो ते कधी मिसलेनियस मध्ये टाकतात किंवा कधी त्या ठिकाणी सबस्क्रिप्शन मध्ये टाकतात किंवा वेगवेगळ्या ठिकाणी ते त्यांच्या पद्धतीने त्या ठिकाणी लॉजिक लावून त्या ठिकाणी तो खर्च दाखवत असतात. परंतु नॅक साठी आपल्याला हे जर आपला खर्च त्या ठिकाणी स्पष्ट दिसत नसेल तर ते त्या ठिकाणी ग्राह्य धरणार नाहीत. म्हणून जेव्हा आपण या ठिकाणी जे ऑडिटेड स्टेटमेंट या ठिकाणी अपलोड करतो, ऑडिटेड स्टेटमेंट हे तुमचं एकदम क्लिअर, त्याच्यामध्ये एकदम असे जो आकडा तुम्ही इथं देताय
तो आकडा त्यामध्ये त्या ठिकाणी स्पष्ट असावा, जेणेकरून तुमचे मार्क्स याच्यामध्ये कमी होणार नाही. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी जो ह्या प्रश्नाच्या अनुषंगाने त्यांनी SOP जो दिलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी तुम्हाला कन्सोलिडेटेड एक्स्ट्रॅक्ट मागितला की जे तुम्ही एक्सपेंडिचर जे खर्च करताय, आणि तो एक्स्ट्रॅक्ट म्हणजेच ऑडिटेड स्टेटमेंट जे आहे ते तुमच्या CA सिग्नेचर असलं पाहिजे, त्याच्यावरती CA स्टॅम्प असला पाहिजे, आणि त्याला सर्टिफाय हे तुमच्या हायर एज्युकेशन इन्स्टिट्यूटचे जे हेड असतील त्या हेडनं त्या ठिकाणी त्याला सर्टिफाय केलेलं असेल पाहिजे, तरच तो त्या ठिकाणी ग्राह्य धरला जाईल. आता या प्रश्नाच्या अनुषंगाने जर तुम्हाला कुठली क्वेरी येणार असेल तर फॉर एक्झाम्पल जर तुम्ही त्या ठिकाणी 9.47 लॅक्स एवढं बजेट खर्च केलेलं असं म्हणताय, तर ते DBB व्हेरिफिकेशन जर तुमचा त्या ठिकाणी ऑडिट स्टेटमेंट सोबत जर तो आकडा त्या ठिकाणी जुळला नसेल किंवा जुळत नसेल, तर त्यांच्या हिशोबाने जो आकडा जुळत असेल तो 9.323 असं NAACच्या माध्यमातून तुम्हाला कळवलं जाईल की तुम्ही एवढ्याच या ठिकाणी पैसे घेतलेले. हालाकी जर तुम्ही 9.47 ची पुस्तकं जरी घेतलेली असतील किंवा जर्नल जरी सबस्क्राईब केलेले असतील, तरी सुद्धा जर ते तुमच्या ऑडिटेड स्टेटमधनं जर प्रूव्ह झालं नाही, तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या समोर कुठलाही पर्याय नाही, आणि तुम्हाला तेवढा एकच चान्स आहे, जो तुम्ही डेटा DBB व्हेरिफिकेशन मध्ये द्याल त्यानंतर तुम्हाला कुठेही त्याचं क्लॅरिफिकेशन विचारलं जात नाही. त्याच्यानंतर ते तुम्हाला डायरेक्ट त्या ठिकाणी जे अमाऊंट त्यांना दिसते त्या ऑडिट स्टेटमेंटमध्ये ती अमाऊंट टाकून तुमचा तो प्रश्न त्या ठिकाणी कंप्लीट करतात, लॉक करतात, आणि तुम्हाला त्या ठिकाणी त्या अनुषंगाने गुणदान दिलं जातं. म्हणून काळजीपूर्वक आपलं ऑडिट स्टेटमेंट हे अतिशय स्पष्ट असावं. आता जेव्हा मी माझ्या कॉलेजचं जेव्हा ऑडिट स्टेटमेंट बघितलं त्यावेळेस तर मला 3 दिवस ते ऑडिट स्टेटमेंट त्या ठिकाणी त्याचं कॅल्क्युलेशन करण्यातच गेलं. मग मी म्हटलं त्याच्यानंतर पुन्हा प्रश्न असा आहे की बऱ्याचशा महाविद्यालयामध्ये वेगवेगळे त्या ठिकाणी कोर्सेस चालतात, मग अनएडेड कोर्सेस असतात, एडेड कोर्सेस असतात, प्रत्येकाचं अकाउंट वेगळं वेगळं. मग आता एवढे अकाउंट स्टेटमेंट जर तुम्हाला अपलोड करायचे, हे त्यांनी कसे मॅच करायचे आणि त्याच्यातून आपला कसा त्या ठिकाणी आकडा जुळायचा, हे एक मोठं म्हणजे अतिशय जिकिरीचं काम आहे आणि ते शक्य नाही. म्हणून मग आम्ही त्या ठिकाणी एक आयडिया काढली, ती म्हणजे की जो आपल्याकडे बिल आहे किंवा जो पैसा आपण त्या ठिकाणी खर्च केलाय लायब्ररीच्या माध्यमातून, तो पूर्ण एक्सपेंडिचर त्या ठिकाणी मी बिलाचे जे असतील किंवा व्हाउचर जे असतील त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी इयर वाईज बाय फॉरगेट केला. इयर वाईज त्या ठिकाणी आम्ही तो आकडा काढला की किती खर्च होतोय, आणि तो युटिलायझेशन सर्टिफिकेट फक्त त्या 5 वर्षाचं एकंदरीत जो आकडा असेल त्या आकड्यानुसार त्या ठिकाणी बनवून घेतलं. मग त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जर्नल्स वरती, मॅगझिन वरती, न्यूजपेपर्स वरती, इतर गोष्टीवरती जो काय खर्च मला दाखवता येईल तो सगळा खर्च मी त्या ठिकाणी युटिलायझेशन सर्टिफिकेट मध्ये दाखवला. तो CA कडून प्रूव्ह करून घेतला. त्याच्यावरती प्रिन्सिपलची त्या ठिकाणी सिग्नेचर घेऊन कॉलेजचं सील, आणि एवढं एकच पेज त्या ठिकाणी त्याला प्रूफ म्हणून अपलोड केलं. मला याच्या बाबतीत कुठलीही क्वेरी आली नाही. जर मी या ठिकाणी जर वेगवेगळे माझ्याकडे BMS डिपार्टमेंट आहे त्यांचं जर त्या ठिकाणी ऑडिट स्टेटमेंट, मग BMSचं BCBIचं ऑडिट स्टेटमेंट, MCOMचं ऑडिट स्टेटमेंट, त्यानंतर मग पुन्हा कॉमर्स अनएडेडचं ऑडिट स्टेटमेंट आणि कॉमर्स एडेडचं, एवढे जर 5-6 ऑडिट स्टेटमेंट जर अपलोड केले असते तर ती प्रचंड गोंधळाची प्रक्रिया या प्रश्नाच्या बाबतीत झाली असती. म्हणून त्या ठिकाणी हे युटिलायझेशन सर्टिफिकेट, त्याला CA ची सही, आणि CA ने जर सिग्नेचर केली तर तुमच्या या ठिकाणी जर तुम्ही 2 लाख काय 25 लाख जरी अमाऊंट टाकली तरी त्यांना त्याच्याशी काही घेणं देणं नाही. CA ने सही केल्यानंतर ते प्रूव्ह झालं, ते कोणीही तुम्हाला त्याच्या बाबतीत प्रश्न त्या ठिकाणी विचारणार नाही. परंतु आपण जे देऊ ते आपल्या जे काही बिल्स असतील केले असेल त्याच्या अनुषंगाने एक ऑडिट स्टेटमेंट बनवा. ते ऑडिट स्टेटमेंट जे आहे तुमच्या CA कडनं, आणि ऑडिट स्टेटमेंट हे मीच त्याला त्या ठिकाणी टाईप करून दिला, त्याला त्या ठिकाणी सगळे अमाऊंट वगैरे हा टेबल सुद्धा मीच तयार करून दिला. त्याला सांगितलं फक्त हे तुझ्या लेटर एवढं प्रिंट काढ आणि मला त्या ठिकाणी सर्टिफाय करून दे. त्याच्यासोबत लागणारे जे काही बिल आहेत ती अमाऊंट सुद्धा मॅच झाली पाहिजे. त्या सर्व बिलाची फाईल मी त्याच्यासमोर ठेवली. त्यानं त्या ठिकाणी प्रत्येक बिल आणि व्हाउचर कॅल्क्युलेशन करून त्या ठिकाणी ती अमाऊंट सर्टिफाय आहे असं दाखवून दिलं. त्या बिला आणि व्हाउचर वरती सुद्धा त्याची त्या ठिकाणी ते सिग्नेचर करतात. ते सिग्नेचर सुद्धा घेऊन ती सुद्धा फाईल त्या ठिकाणी मेंटेन केली. आणि अपलोड करताना फक्त एवढं एकच ऑडिट स्टेटमेंट किंवा युटिलायझेशन सर्टिफिकेट जे आहे ते अपलोड केलं. त्याच्यामध्ये मला कुठेही प्रश्न किंवा क्वेरी त्या ठिकाणी आलेली नाही. दुसरा जो का मॅट्रिक्स आहे हा सुद्धा त्या ठिकाणी क्वांटिटेटिव्ह मॅट्रिक्स आहे. 4.2 percentage per day usage of library by teacher and students, footfalls and login data for online access and data for the latest completed academic year. आपल्याला जे काय तुमचं लेटेस्ट अकॅडमिक इयर कंप्लीट झालेलं असेल, आता हा 20-21 असेल तर 19-20चा डेटा तुम्हाला त्याच्या ठिकाणी
द्यायचा आहे. एकच वर्षाचा डेटा त्यांनी या प्रश्नामध्ये त्या ठिकाणी विचारलेला आहे. हा प्रश्न खरं तर अतिशय त्याला मार्क्स 5 आहे, परंतु त्यांनी फुटफॉल्स विचारलाय. बऱ्याचशा ग्रंथालयामध्ये येणाऱ्या युजरची संख्या ही अतिशय कमी आहे. जेव्हा आपण आणि जो काय कॅल्क्युलेशनचा फॉर्म्युला आहे ते टोटल नंबर ऑफ टीचर्स अँड स्टुडंट्स आणि किती लोक त्या ठिकाणी पर डे व्हिजिट करतात मल्टिपल बाय 100 असा त्यांनी त्या ठिकाणी फॉर्म्युला दिल्यामुळं कॅल्क्युलेशन मध्ये आपण या ठिकाणी बऱ्यापैकी कमी पडतो. बऱ्याचशा महाविद्यालयामध्ये 10,000 हजारांची विद्यार्थी संख्या आहे, परंतु महाविद्यालयात येणारे विद्यार्थी हे हजाराच्या खाली आहेत. त्याच ग्रंथालयात येणारे विद्यार्थी हे मला वाटतं 100, 200, 300च्या खाली त्या ठिकाणी आहेत. काही काही महाविद्यालयामध्ये आहेत, भरपूर विद्यार्थी त्या ठिकाणी येतात, त्याबद्दल शंका नाही. परंतु रिमोटला किंवा जे काही ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागामध्ये मला वाटतं ही प्रामुख्याने समस्या ग्रंथालयाच्या समोर आहे. परंतु या प्रश्नाचं उत्तर देताना आता पुन्हा यामध्ये मला एक गोष्ट सांगायची की हा प्रश्न विचारलाय फुटफॉल्सच्या बाबतीत, म्हणजे तुमच्याकडे येणारे युजर्स विचारले आणि डेटा रिक्वायरमेंट मध्ये त्यांनी काय विचारलंय की अपलोड लास्ट पेज ऑफ ॲक्सेशन रजिस्टर. खरं तर हा जो काय ॲक्सेशन रजिस्टरचे जे काय पेजेस त्यांना हवे होते ते त्यांनी त्या पाठीमागचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये विचारायला हवे होते. परंतु ठीक आहे, आता या ठिकाणी विचारलं तर आपण या ठिकाणी देऊयात. आपणही त्या ठिकाणी कशाला तिकडे द्यायचं, म्हणून याच प्रश्नाच्या बाबतीमध्ये जे उत्तर देतो त्याच्यामध्येच आपल्याला प्रत्येक जेवढे ॲक्सेशन रजिस्टर तुमच्याकडे आहेत, आता पर्टिक्युलरली मुंबईच्या रिजन मध्ये प्रत्येक कोर्स वाईज वेगवेगळे ॲक्सेशन रजिस्टर आहे आणि इतर भागामध्ये जे आपल्या लायब्ररी सायन्सच्या तत्वानुसार त्या ठिकाणी एकच ॲक्सेशन रजिस्टर आहे. ॲक्सेशन रजिस्टरचं जे काही पेज असेल त्या दिवशी तुम्ही त्या ठिकाणी हा डेटा अपलोड करताय, त्या दिवशी ते सर्टिफाय करून घ्या प्रिन्सिपल कडनं. त्याच्यावरती त्या ठिकाणी कॉलेजचा स्टॅम्प असावा आणि ग्रंथपालाची ही सही आणि शिक्का त्या रिमार्क्सच्या कॉलम मध्ये किंवा जिथे कुठे तुम्हाला त्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी आपण मारून त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्याला स्कॅन करून तो अपलोड करावा. दुसरं त्यांनी विचारलं मेथड ऑफ कम्प्युटिंग पर डे युसेज ऑफ लायब्ररी. आता तुम्ही जे काय लोक तुमच्या ग्रंथालयामध्ये येतात ते तुम्ही कम्प्युटरच्या माध्यमातून त्या ठिकाणी कसा त्याचा डेटा मॅनेज करताय किंवा तो डेटा मॅनेज केल्याचे प्रूफ सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करायचे. बऱ्याचशा ग्रंथालयामध्ये आज त्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक पद्धतीने युजरची इन अँड आउट प्लस त्यांचं त्या ठिकाणी किती वेळ त्यांनी त्या ठिकाणी ग्रंथालयामध्ये व्यतीत केला ते सुद्धा रेकॉर्ड आपल्याला मिळतंय. ते सुद्धा तसे सॉफ्टवेअर सुद्धा अवेलेबल आहेत. इव्हन सोलच्या माध्यमातून किंवा पोहाच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही हे रेकॉर्ड त्या ठिकाणी काढू शकता. जर ती फॅसिलिटी प्रत्येक मुलगा त्या ठिकाणी जर तुम्ही कंपल्सरी केली असेल तर. त्याच्यानंतर नंबर ऑफ युजर्स युजिंग लायब्ररी थ्रू ई ॲक्सेस म्हणजे एनलिस्ट जे आहे ते पर डे तुमचं किती आहे याचं सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी प्रूफ द्यायचे. आणि नंबर ऑफ फिजिकल युजर्स म्हणजे जे तुम्ही रेकॉर्ड फिजिकली त्या ठिकाणी मेंटेन करताय, म्हणजे फिजिकल रजिस्टर्स असेल टीचरसाठी आणि स्टुडंटसाठी, त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला डेटा हा 3 गोष्टीचा डेटा म्हणजे रिसोर्सेस आणि त्या ठिकाणी आपण जे काय ऑनलाईन तुम्ही जर मेंटेन करत असाल रेकॉर्ड तो सुद्धा आणि प्लस त्या ठिकाणी मॅन्युअली जो रेकॉर्ड मेंटेन करतात त्या तिन्हीची सांगड घालून तुम्हाला त्या ठिकाणी एक आकडा द्यायचा आहे. ह्या आकडा देत असताना खरं तर त्यांनी एकाच दिवसाचं पर डे विचारलंय. प्रत्येक दिवशी येणारे युजर्स वेगळे असतील, कधी 50 येतील, जेव्हा एक्झामचा टाइम असेल तेव्हा पुस्तक घेण्यासाठी 1000 येतील. परंतु जेव्हा हा जो मधला काळ असतो त्या काळामध्ये आपल्याकडे येणारी संख्या खूप कमी असते. मग आपण द्यायचा नेमका कुठल्या दिवसाचं, ज्या दिवशी 1000 विद्यार्थी आले तो डेटा द्यायचा आहे की ज्या दिवशी 50 विद्यार्थी आले तो डेटा द्यायचा आहे. परंतु याचं उत्तर कसं द्यायचं हे आपण पुढे बघू. यासाठी तुम्हाला जो काय त्यांनी बंधन घालून दिलंय स्टँडर्ड ऑपरेटिंग सिस्टम जे आहे की तुम्हाला त्या ठिकाणी 4.2.4चं जे उत्तर द्यायचं त्यासाठी डॉक्युमेंट रिक्वायर्डचे आहे. सर्टिफिकेट ई कॉपी ऑफ द लीजर ऑफ फुटफॉल्स फॉर 5 days. जे तुम्ही त्या ठिकाणी रजिस्टर मेंटेन करताय त्या रजिस्टरचा तुम्हाला 5 दिवसाचा जो काय सह्या असतील ते सह्या किंवा जो काय रेकॉर्ड तुम्ही ऑनलाईन मेंटेन करता त्याचं रेकॉर्ड 5 दिवसाचं तुम्हाला त्या वर्षातल्या 5 दिवसाचं त्या ठिकाणी तुम्हाला सर्टिफाय करून अपलोड करायचे. आणि स्क्रीनशॉट जर समजा तुमच्याकडे जे काही ऑनलाईन ऍक्सेस असेल त्याचा रिपोर्ट जो असेल तो रिपोर्टचे स्क्रीनशॉट घ्यायचे. प्लस तो रिपोर्ट तुम्ही जर पीडीएफ मध्ये जर घेत असाल तर तो पीडीएफ मध्ये डाउनलोड करून त्याच्यानंतर त्या ठिकाणी प्रिंट घेऊन तो सुद्धा प्रिन्सिपलच्या सहीनं आणि कॉलेजच्या सीलनं त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे. आता डेटा डीव्हीवी मध्ये ते तुम्हाला जो तुम्ही काय 5 दिवसाचा डेटा दिला असेल मग तो फिजिकली येणारे जे काही युजर्स आहेत त्यांचा डेटा असेल किंवा जे ई ऍक्सेस करतात त्यांचा 5-5 दिवसाचा जो डेटा तुम्ही दिलाय, या व्यतिरिक्त त्या वर्षातल्या कुठल्याही महिन्याचे ते 5 दिवसाचा डेटा तुम्हाला मग तो रजिस्टरवरती जो मेंटेन करतात तोही त्या तारखेचा मागू शकतात किंवा जे ऑनलाईन ऍक्सेस आहे
तोही मागू शकतात. म्हणून हा डेटा देत असताना खरं तर ते थोडंसं अतिशय कॉम्प्लिकेटेड प्रश्न आहे, कारण की एकाच दिवसाचा डेटा मागितला आणि तो द्यायचा कसा, किंवा युजर्सची येणारी जी काय फ्रिक्वेन्सी आहे ती सतत बदलत राहणारी आहे. म्हणून परंतु आपल्या पुढं त्या ठिकाणी हातामध्ये काही नाही, आपण फक्त त्याचं उत्तर देऊ शकतो. दुसरी याच्या बाबतीमध्ये जे काय प्रश्न तुम्हाला विचारला जाईल तो प्रश्न असा असेल, जर तुम्ही त्या ठिकाणी या 600 विद्यार्थी हे पर डे ला माझ्या ग्रंथालयामध्ये, मग तो ई रिसोर्सेसचा ऍक्सेस असेल, मग ते त्या ठिकाणी डायरेक्ट लायब्ररीमध्ये येऊन जे काही पुस्तक इश्यू रिटर्न करतात किंवा रिडिंग रूमला जे बसतात त्यांचा डेटा असेल, किंवा जे ऑनलाईन मी त्या ठिकाणी तुम्ही वेगवेगळ्या डिव्हाइसेसच्या माध्यमातून जो काय डेटा ट्रॅक करण्याचा, युजर्सना ट्रॅक करण्याचा प्रयत्न करताय तो डेटा असेल, त्यांचा सगळ्यांचा क्युम्युलेटिव्ह डेटा किंवा अवरेज डेटा त्या ठिकाणी मी 600 दिलाय असं ग्राह्य धरलं. त्याच्यानंतर त्यांनी जेव्हा चेक केला तो डेटा, 5 वर्षाचा मी जो काही डेटा अपलोड केलेला असेल रजिस्टरवरती, जे काही डिजिटल रजिस्टर असेल ते, त्याच्यानंतर ई ऍक्सेसचा जो काही डेटा असेल तो, त्यांचं असं त्या ठिकाणी कॅल्क्युलेशन आलं की तुमच्याकडे त्या ठिकाणी फक्त 540 मुलं पर डे ला त्या ठिकाणी व्हिजिट करतात, आणि तुम्ही जो म्हणताय 600 तो काही आकडा बरोबर नाही. जर आपल्याला या ठिकाणी 600 हा आकडा जर प्रूव्ह करायचा असेल तर त्यांनी या ठिकाणी समोर कॉपीज ऑफ रजिस्टर ऑफ लायब्ररी फॉर लॉगिंग इन एंट्री टू लायब्ररी रेकॉर्डिंग द व्हिजिट्स ऑफ स्टुडंट्स अँड टीचर्स फॉर 15, 16, 17, 18, 19 जुलै 2019 ह्या 5 दिवसाचा तुम्ही जे मुलं तुमच्याकडे येतात, जो मुलं तुमच्या ग्रंथालयामध्ये येतात त्याचा डेटा आम्हाला स्कॅन करून त्या ठिकाणी अपलोड करा. आणि दुसरा पुन्हा सेम त्या ठिकाणी स्क्रीनशॉट त्यांनी मागितले की जे मुलं किंवा टीचर तुमच्या त्या ठिकाणी लॉग इन करतात 5 दिवसाचं, त्याच्यामध्ये त्यांनी कुठले विचारले बघा की 5 ट्यूजडेज ऑफ 9, 16, 23, 30 जुलै अँड 6 ऑगस्ट 2019 फॉर ऑनलाईन ऍक्सेस इफ द फॅसिलिटी इज अवेलेबल. मग हा जो काय प्रश्न विचारला, या ज्या तारखा दिल्या त्या तारखेचा डेटा आपण जो आहे तो प्रामाणिकपणे स्कॅन करून त्या ठिकाणी अपलोड करायचा. त्याच्यामध्ये कुठेही मॅनिप्युलेशन करण्याचा प्रयत्न करू नका, कारण जर आपण मॅनिप्युलेशन एक चूक केली तर ती चूक आपल्याला त्या ठिकाणी सुधारण्यासाठी अनेक चुका कराव्या लागतात. मग टीम आल्यानंतर त्या ठिकाणी मला वाटतं आपला एक जो काय इम्प्रेस आहे किंवा जो काय त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन आहे तो त्या ठिकाणी बदलू शकतो. त्याच्यामध्ये 600 आपण म्हटलंय, हा डेटा अपलोड केल्यानंतर कदाचित 500 होऊ शकतं किंवा 400 होऊ शकतं. त्यांना जे समाधान त्याच्यामध्ये वाटेल त्या पद्धतीचं ते त्या ठिकाणी इनपुट आपलं त्या ठिकाणी ऍड करतील आणि त्या पद्धतीने आपल्याला मार्क्स गुणदान त्या ठिकाणी केलं जाईल. म्हणून या प्रश्नाच्या बाबतीमध्ये बी पर्टिक्युलर असणं गरजेचं आहे. जो डेटा आहे तो डेटा एकदम ऑथेंटिक देणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये कुठेही मॅनिप्युलेशन करणं गरजेचं नाही. दुसरी महत्वाची गोष्ट मला सांगायची की जेव्हा विद्यार्थी त्या ठिकाणी ग्रंथालयामध्ये येतात, आल्यानंतर येतात समूहान, सगळे मित्रमंडळी त्यांची सोबत असतात. मग आता मित्रमंडळी सोबत असल्यानंतर त्याच्यातला एक मोरक्या जो असतो तो काय करतो, ते सगळ्यांचे नाव त्या रजिस्टरवरती लिहितो आणि सगळ्यांच्या सह्या मग करायला सांगतो त्यांना. परंतु असं न करता प्रत्येकाने आपल्या हँड रायटिंग मध्ये स्वतःच्या त्या ठिकाणी त्यांच्याकडे नाव लिहून घ्यायचंय आणि प्रत्येकाने आपली सही करायची. एकाने दुसऱ्याची किंवा दुसऱ्यानं तिसऱ्याचं नाव लिहिलं असं त्या ठिकाणी मग ते पुन्हा मॅनिप्युलेशन केल्यासारखं होतं. हालाकी ते मुलं बरोबर करतात किंवा ते करेक्ट आहे, त्या मुलांना फक्त त्यांची नावं लिहिली, सह्या त्यांनी त्यांच्या प्रत्येकाने इंडिव्हिज्युअल केल्या, परंतु ती हँड रायटिंग जी आहे ती सेम असल्यामुळं तो डेटा तुमचा त्या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार नाही. तेवढा जो काय विद्यार्थी आहेत ते कमी केले जातील, याचं सुद्धा आपण त्या ठिकाणी काळजी जेव्हा मुलं तुमच्या ग्रंथालयामध्ये येतील आणि सह्या करतील रजिस्टरवरती तेव्हा आपण ही सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. आता जो डेटा तुम्हाला यासाठी द्यायचा आहे तो डेटाचं मी एक त्या ठिकाणी टेम्पलेट आम्ही त्या ठिकाणी तयार केलं इयर वाईज. 2019 मध्ये जो काही व्हिजिटर्स आमच्याकडे मॅन्युअली प्लस ई रिसोर्सेस मध्ये त्या ठिकाणी व्हिजिटिंग करतात त्याचा एक क्युम्युलेटिव्ह टेबल तयार करून त्या ठिकाणी जून 19 मध्ये येणारी जी काय पूर्ण संख्या आहे आणि प्रत्येक दिवशी आम्ही काय करतो, जे काय रजिस्टर आहे त्या रजिस्टरच्या शेवटी त्या ठिकाणी जर तो दिवस संपला आणि जर 99 विद्यार्थी असतील तर 99 लिहून त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्याला क्लोज करतो, तिथं त्या ठिकाणी मी सिग्नेचर करतो जेणेकरून ते ऑथेंटिक होईल. प्रत्येक दिवशी आम्ही त्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी करतो आणि महिन्याच्या शेवटी मग हा 99 असेल, दुसऱ्या दिवशी 100 असेल, असे आकडे जे आहेत ते आकडे कॅल्क्युलेशन करून त्या ठिकाणी एक महिन्याला पूर्ण व्हिजिटर्स किती आहेत ते व्हिजिटर्स त्या ठिकाणी काउंट करण्याचं काम किंवा ते रेकॉर्ड मेंटेन करण्याचं काम त्या ठिकाणी करतो. त्याच्यामध्ये 3000 आणि 5000 असे 8000 असं पूर्ण त्या ठिकाणी जे रेकॉर्ड आहे वर्षाचं
फिजिकली त्या ठिकाणी मुलं जे आहेत ते 87,661 आहेत आणि ऑनलाईन जो काही ई रिसोर्सेसचा उपयोग आहे ते 1 लाखापेक्षा ठिकाणी जास्त मुलांनी केलंय आणि याला डिवायडेड बाय त्या ठिकाणी मंथली व्हिजिटर्स करत असताना याला डिवायडेड बाय त्या ठिकाणी 12 केलं 1,91,458 डिवायडेड बाय 12 याचा रेकॉर्ड आला म्हणजे महिन्याला क्युम्युलेटिव्ह ऑनलाईन प्लस त्या ठिकाणी फिजिकल येणारे जे काही मुलं आहेत ते 7,084 आहेत आणि याला डे वाईज जर करायचं असेल तर 1,91,458 डिवायडेड बाय 365 म्हणजे 365 कारण की ऑनलाईन ई रिसोर्सेस जे आहे ते सुट्टीच्या दिवशी कुठेही ऍक्सेस केले जातात त्यामुळे आपण जेव्हा कॅल्क्युलेट करू तेव्हा 365 कुठेही सुट्ट्या वगैरे हे कॅल्क्युलेशन न करत बसता सरळ सरळ त्या ठिकाणी 365 ने त्याला डिवायडेड करून त्या ठिकाणी तो डेटा प्रिन्सिपलच्या सिग्नेचरनं कॉलेजच्या सील लायब्ररीचं सील आणि लायब्ररीच्या सिग्नेचरनं त्या ठिकाणी एक प्रूफ म्हणून त्या ठिकाणी अपलोड केला त्यासोबतच त्या ठिकाणी ऍक्सेशन रजिस्टरचं शेवटचं पेज असेल प्रत्येक ऍक्सेशन रजिस्टर आमच्याकडे वेगवेगळे ऍक्सेशन रजिस्टर्स आहेत त्यामुळे प्रत्येक ऍक्सेशन रजिस्टरचं शेवटचं पेज त्या ठिकाणी हा युजरचा डेटा प्लस त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काही स्क्रीनशॉट असतील ई रिसोर्सेसचे ते ई रिसोर्सेसचं स्क्रीनशॉट सर्टिफाय करून त्या ठिकाणी या प्रश्नाच्या उत्तरासाठी त्या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीनं PDF फाईल अपलोड केलं तरी सुद्धा एवढं सगळं रेकॉर्ड देऊन सुद्धा त्यांनी जेव्हा जो डेटा बघितला त्याच्यामध्ये बरेचसे विद्यार्थी त्या ठिकाणी कमी केलेत आणि मग त्यांना जो आकडा त्या ठिकाणी वाटला तो आकडा त्यांनी त्या ठिकाणी DVV व्हेरिफिकेशन मध्ये ग्राह्य धरला म्हणून त्या प्रश्नाला शक्यतो जेव्हा विद्यार्थी तुमच्याकडे येतील तेव्हा त्यांची सही कंपल्सरी करा मग तो तुम्हाला हाय बाय करायला आला असेल तरी चालेल किंवा एखादा टीचर तुम्हाला फक्त त्या ठिकाणी जेवणासाठी लायब्ररीत आला असेल तरी चालेल परंतु त्यांना कंपल्सरी सह्या करणं हे तुम्ही ग्रंथपाल म्हणून आपण जेव्हा तो लायब्ररीमध्ये एंट्री करेल तेव्हा त्याला सही करणं हे कंपल्सरी करावं जेणेकरून हा डेटा देत असताना तुमचा जो डेटा आहे तो चांगल्या पद्धतीने किंवा समाधानकारक त्या ठिकाणी दिला जाईल. आता दुसरं आपण ग्रंथालय पूर्ण 5 वर्ष आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याला जे काय डॉक्युमेंटेशन द्यायचे ते फक्त 5 वर्षाचे द्यायचे मागील 5 वर्षाच्या फाईल्स आपण प्रत्येक फाईल मध्ये त्या ठिकाणी हा डेटा त्या ठिकाणी मेंटेन केला गेला पाहिजे प्रत्येक फाईल वरती किंवा प्रत्येक जे काय पेज असेल त्याला आपण त्या ठिकाणी सर्टिफाय करून घेतलं पाहिजे जेणेकरून हा जो काय डेटा मी अपलोड केलाय किंवा जो डेटा ह्या फाईल मध्ये आहे तो डेटा म्हणजे त्याला आपण असं म्हणूया की तो व्हॅलिड आहे आणि प्रिन्सिपलच्या सिग्नेचरनं त्या ठिकाणी आम्ही दिलेला सगळ्यात महत्वाची फाईल म्हणजे लायब्ररी प्रोफाईल आता बऱ्याचदा जेव्हा त्या ठिकाणी ते येतात आल्यानंतर बऱ्याचदा असं होतं की गोंधळामध्ये त्यांना त्या ठिकाणी किंवा जास्तीत जास्त वेळ देण्यासाठी कदाचित त्यांना वेळ नाही मिळत त्यावेळेस आपण मग त्या ठिकाणी लायब्ररी प्रोफाईल एक आपली असावी जेणेकरून त्याच्यामध्ये 5 वर्षाची पूर्ण इन्फॉर्मेशन आणि आपली लायब्ररी त्या ठिकाणी हायलाइट होईल जेणेकरून जरी त्यांना त्या ठिकाणी प्रेझेंटेशनसाठी आणि सखोल लायब्ररी सोबत चर्चा करण्यासाठी वेळ जर नाही मिळाला ही प्रोफाईल जी आहे किंवा हे ब्रोशर जे आहे त्यांच्या हातामध्ये जरी आपण दिलं तर ते जेव्हा रिपोर्ट त्या ठिकाणी तयार करतील तेव्हा मात्र ते प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी त्या ब्रोशर मधले वाचतील त्यामुळे प्रोफाईल जी आहे ती आपली एकदम अतिशय चांगल्या पद्धतीची त्या ठिकाणी असावी ऍक्सेशन रजिस्टर्स हे ज्या दिवशीपर्यंत ते येतील त्या दिवसापर्यंत त्या ठिकाणी ऍक्सेशन रजिस्टर आपलं प्रत्येक ऍक्सेशन रजिस्टर अपडेटेड असावं त्याच्यामध्ये प्रत्येक पुस्तकाची एंट्री केलेली असावी जे पुस्तकं त्या ठिकाणी विडाऊट केलेलं आहे त्या संबंधीचा स्टॅम्प त्या पुस्तकाच्या समोर रिमार्कच्या कॉलम मध्ये त्या ठिकाणी असावा किंवा ज्या पुस्तकाचा आपण त्या ठिकाणी पैसे वसूल केलेत हरवल्यानंतर तसे सुद्धा त्या ठिकाणी आपण उल्लेख त्या ठिकाणी करावा किंवा जे पुस्तक लॉस झालेलं आहे तशा पद्धतीचं सुद्धा त्या ठिकाणी स्टॅम्पिंग आपल्या ऍक्सेशन रजिस्टर मध्ये असं म्हणजे एकंदरीत आपलं ऍक्सेशन रजिस्टर हे अतिशय अद्ययावत असणं गरजेचं आहे त्याच संबंधीचं त्या ठिकाणी जर्नलचं रजिस्टर असेल जर तुम्ही वेगवेगळ्या एमओयूज तुमच्या ग्रंथालयाच्या माध्यमातून केलेल्या असतील तर त्या एमओयूची फाईल्स त्याचे फोटोग्राफ्स आणि फोटोग्राफ्स हे करत असताना ते जिओ टॅगिंग फोटोग्राफ्स असावेत जिओ टॅगिंगच्या फक्त त्यांनी त्या ठिकाणी जिओ टॅगिंग फोटो त्या ठिकाणी मागितलेत म्हणून आपण प्रत्येक कार्यक्रम असेल किंवा ही कुठलीही एमओयू जेव्हा आपण साईन करतो तेव्हा त्याचा फोटो हा जिओ टॅगिंग त्या ठिकाणी असावा लायब्ररी ऍडवायझरी मीटिंगचा रेकॉर्ड त्या ठिकाणी असावा मग वेगवेगळ्या ज्या काही मीटिंग्स आपल्या वर्षातून 1-2 होतात त्याचं नोटीस त्या नोटीसवरती त्या ठिकाणी प्रत्येक मेंबरला पाठवलेलं पत्र त्या ठिकाणी त्या मेंबरची अटेंडन्स त्याच्यानंतर त्या ठिकाणी आलेलं त्याचे मिनिट्स आणि ते मिनिट्स सर्टिफाईड बाय प्रिन्सिपल या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी आपल्याकडे असं व्यवस्थित असं रेकॉर्ड त्या ठिकाणी असावं SC ST बुक बँक जर तुम्ही देत असाल तर त्याची 5 वर्षाचे पूर्ण खरेदी केलेले पुस्तकं आणि ते SC ST च्या अंतर्गत
बुक बँकच्या अंतर्गत त्या ठिकाणी इश्यू रिटर्न झालेलं रेकॉर्ड सुद्धा त्या फाईलमध्ये असणं आवश्यक आहे. 5 वर्षाचे जे काही पुस्तकं ई रिसोर्सेस आपण ज्या ठिकाणी खरेदी केलेले आहेत त्यांचे बिल व्हाउचर्स आणि ऑडिटेड रिपोर्ट सुद्धा आपल्या ग्रंथालयामध्ये असणं आवश्यक आहे. लायब्ररी सॉफ्टवेअर जर तुम्ही घेतला असेल तर त्याची फाईल, त्याचे बिल, त्यानंतर त्याचं मॅन्युअल वगैरे या सगळ्या गोष्टी आपण किंवा सीडी असेल ती सीडी त्या ठिकाणी एका फाईलमध्ये अपलोड करणं गरजेचं, मेंटेन करणं गरजेचं आहे. इश्यू रिटर्न फाईल्स असेल, मग डिजिटल रजिस्टरचं रेकॉर्ड असेल, स्टॉक व्हेरिफिकेशन सुद्धा त्या ठिकाणी पाहिलं जातं की तुम्ही स्टॉक व्हेरिफिकेशन केलंय का. तर स्टॉक व्हेरिफिकेशनचा रिपोर्ट, किती पुस्तकं त्या ठिकाणी गहाळ झालेत किंवा किती पुस्तकं अवेलेबल आहेत, किती पुस्तकं इश्यू आहेत, हा सगळा रिपोर्ट जो आहे तो प्रिन्सिपलनं त्या ठिकाणी सर्टिफाय केलेला असावा. त्याच्यानंतर त्या ठिकाणी रिमोट ॲक्सेसची फाईल जी आहे मेंटेन करावी. म्हणजे एकंदरीत ग्रंथालयामध्ये आपण जे जे काम करतो त्या प्रत्येक कामाची एक वेगळा रेकॉर्ड किंवा वेगळी फाईल आपण मेंटेन करणं गरजेचं आहे, जेणेकरून जेव्हा ती कमिटी आपल्या समोर येईल आणि कुठलाही प्रश्न त्या ठिकाणी विचारेल तेव्हा आपली धांदल न उडता आपल्याला त्यांना त्या ठिकाणी उत्तर किंवा ती फाईल काढून त्यांना त्या संबंधीचे प्रूफ आपल्याला त्या ठिकाणी दाखवता येतील. म्हणून मी अशा जवळपास 32 फाईल त्या ठिकाणी या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु आपण यापेक्षाही अधिक त्या ठिकाणी सुटसुटीत जर आपल्याला वेगवेगळे काम जर आपण करत असाल तर अजून फाईल्स तुम्ही त्या ठिकाणी वाढवू शकता. प्रत्येक कामानुसार, प्रत्येक त्याच्या पर्टिक्युलर नुसार त्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही फाईल त्या ठिकाणी मेंटेन करू शकता आणि ती एक चांगलं असं डॉक्युमेंटेशन जे आहे, म्हणजे व्यवस्थित असं डॉक्युमेंटेशन, अतिशय डिसिप्लिन आपण त्याला म्हणून त्या डॉक्युमेंटेशन मध्ये त्या ठिकाणी त्यांना दिसलं पाहिजे. आणि नॅकच्या प्रोसेसमध्ये डॉक्युमेंटेशनला अनन्यसाधारण असं महत्व आहे, ते आपल्या सर्वांना त्या ठिकाणी आधीच सरांनी सुद्धा सांगितलंय आणि कांबळे सरांनी सुद्धा त्यांच्या त्या ठिकाणी वेबसाईटच्या माध्यमातून दाखवलं. दुसरी गोष्ट म्हणजे लायब्ररी वेबसाईट. आता वेबसाईटच्या बद्दल सरांनी अतिशय विस्तृत असं सांगितलं, परंतु आपली लायब्ररीची जे काय पोर्टल आहे ते अतिशय व्यवस्थित असावं. त्याच्यावरती सर्व लिंक्स त्या ठिकाणी दिलेल्या असाव्यात, म्हणजे अबाउट लायब्ररी असेल, लायब्ररी टीम असेल, लायब्ररी कमिटी असेल, तुमचं कलेक्शन मग त्याच्यामध्ये प्रिंट कलेक्शन असेल, ई रिसोर्सेसच्या लिंक्स असतील, पेड ई रिसोर्सेसच्या लिंक्स असतील, त्याच्या वापरासंबंधीचे त्या ठिकाणी काही गाईडलाईन्स असतील, मॅन्युअल्स असतील, तुम्ही कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस त्या ठिकाणी प्रोव्हाइड करता, ई न्यूज पेपरच्या लिंक्स असतील, बुक बँक जर असेल तर त्या बुक बँकचा त्या ठिकाणी फॉर्मॅट असावा, ऍप्लिकेशनचा, त्याच्यानंतर त्याचे रूल्स रेग्युलेशन आणि कोण त्याला अप्लाय करू शकतो याच्या पद्धतीची सर्व नियमावली, कॉन्टॅक्ट अस आणि फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन्स, प्लस त्या ठिकाणी काही क्विक लिंक्स तुम्हाला देता आल्या तर चांगली गोष्ट आहे, किंवा इम्पॉर्टंट लिंक्स ज्या सतत त्या ठिकाणी युजरच्या कामाच्या असतात त्याही देता आल्या तर मला वाटतं अतिशय चांगली गोष्ट आहे. एकंदरीत आपल्या लायब्ररीचं जे काही पोर्टल आहे किंवा आपल्या लायब्ररीची जी काही वेबसाईट आहे ती अतिशय अद्ययावत असावी, त्याच्यावरती पूर्ण इन्फॉर्मेशन ग्रंथालयाची त्या ठिकाणी दिलेली असावी. जेव्हा टीम येते ते टीम येत असताना आपल्या महाविद्यालयाची लिंक, प्रत्येक लिंक त्या ठिकाणी ते क्लिक करून त्या ठिकाणी चेक करत असतात. मग त्याच्यामध्ये लायब्ररीची सुद्धा लिंक आहे, पण लायब्ररीचा पूर्ण अभ्यास तुमच्यापर्यंत ही टीम येण्याआधी तुमच्या वेबसाईटनं त्यांना पूर्ण लायब्ररी त्या ठिकाणी दाखवली पाहिजे, व्हर्च्युअली त्या ठिकाणी दाखवली पाहिजे, अशी व्यवस्था आपण आपल्या त्या ठिकाणी लायब्ररीच्या पोर्टलवरती करावी, जेणेकरून टीमला त्या ठिकाणी पूर्णतः ऑथेंटिसिटी तुम्ही दिलेल्या डेटाची त्या ठिकाणी वाटेल. आता जेव्हा आपण एखादं ऍक्टिव्हिटी घेतो, ऍक्टिव्हिटी घेतल्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या मनामध्ये प्रश्न आहे की कुठले डॉक्युमेंट्स आपण अपलोड करायचे. आता लायब्ररीमध्ये त्या ठिकाणी आपण युजर अवेअरनेस प्रोग्राम घेतो, त्याच्यानंतर ओरिएंटेशन प्रोग्राम घेतो, वेगवेगळे त्या ठिकाणी कार्यक्रम, वेबिनार असतील, सेमिनार असतील, वर्कशॉप असतील किंवा ट्रेनिंग प्रोग्राम असतील, ते सगळे आपण ऑर्गनाईज करतो. तर याचा डेटा आपण त्या ठिकाणी कशा पद्धतीनं मेंटेन केला गेला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला प्रत्येक इव्हेंटचं त्या ठिकाणी ब्रोशर असावं किंवा नोटीस किंवा कम्युनिकेशन. जर आता या पॅन्डेमिक सिच्युएशन मध्ये आपण ईमेलद्वारे जर संपर्क साधत असो तर त्या पद्धतीचं प्रूफ त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. जर पॅन्डेमिक सिच्युएशनच्या अगोदरची गोष्ट असेल, जर तुम्ही एखादी नोटीस काढली असेल तर त्या नोटीसवरती एक 4 ते 5 विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी सही सुद्धा असावी, जेणेकरून ती नोटीस त्याच वेळी काढलेली आहे. त्या सही केल्यानंतर त्यांना खाली त्या ठिकाणी डेट आणि टाइम सुद्धा टाकला त्या विद्यार्थ्यांनी सही केल्यानंतर, तर मला वाटतं अजून ऑथेंटिसिटी त्या डॉक्युमेंटला त्या ठिकाणी येईल. अशा पद्धतीचं तुमचं ब्रोशर आणि नोटीस तुम्ही प्रत्येक कार्यक्रमाची त्या ठिकाणी असलं पाहिजे. जर तुम्ही कोणाला इन्व्हाइट करत असाल तर त्याचं इन्व्हिटेशन लेटर, त्याच्यानंतर त्याचं तो आला व्यक्ती आल्यानंतर जेव्हा तो त्या ठिकाणी आपला कार्यक्रम झाल्यानंतर जेव्हा जातो तेव्हा आपण त्यांना थँक्स गिव्हिंग लेटर देतो, त्याच्यावरती त्यांची रिसिव्ह सुद्धा असणं गरजेचं. म्हणजे थँक्स गिव्हिंग लेटर फक्त दिलं तसं चालत नाही,
त्या थँक्सगिव्हिंग लेटर देताना त्यांच्याकडनं आपण त्याच्यावरती रिसिव्ह सुद्धा त्या ठिकाणी घेणं आवश्यक आहे. अटेंडन्स विथ सिग्नेचर, स्टाफ आणि टीचरची. आता बऱ्याचदा असं होतं की स्टाफ त्या ठिकाणी एखाद्या कार्यक्रमाला जर आला तर आपण त्यांची सिग्नेचर घेत नाही, परंतु त्यांची सिग्नेचर नंबर ऑफ पार्टिसिपंट्स वाढवण्यासाठी किंवा दाखवण्यासाठी त्या ठिकाणी आपण त्यांची सिग्नेचर सुद्धा यापुढे का होत नाही पण कंपल्सरी केली पाहिजे. प्रत्येक विद्यार्थ्याला त्याचं नाव आणि त्या ठिकाणी त्यानं त्याची सिग्नेचर करावी. पुन्हा या ठिकाणी एक गोष्ट लक्षात घ्यावी की जेणेकरून एकच विद्यार्थी जास्त मुलांचे नावं लिहिणार नाही त्याची सुद्धा आपण काळजी, म्हणजे सेम हँडरायटिंग मध्ये जास्त नावं येणार नाहीत त्याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची. रिपोर्ट ऑफ इव्हेंट, जेव्हा तुमचं इव्हेंट संपेल, इव्हेंट संपल्यानंतर आपल्याला त्याचा एक इव्हेंट रिपोर्ट विथ जिओ टॅग फोटोज त्यामध्ये असावे, त्याचा फीडबॅकचा एक फॉर्मॅट त्यामध्ये असावा, त्याच्यासाठी लागणारा जो काही खर्च जर केला असेल त्या प्रोग्रामसाठी त्याचे व्हाउचर्स आणि बिल सुद्धा आपण त्या ठिकाणी मेंटेन करणं गरजेचं आहे. फीडबॅक अनालिसिस त्या रिपोर्टच्या शेवटी त्या ठिकाणी असावं. आणि जर तुम्ही सर्टिफिकेट देत असाल तर सॅम्पल एक 5 ते 10 सर्टिफिकेट तुम्ही त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने लावून ठेवावेत, जेणेकरून हा कार्यक्रम एकदम ऑथेंटिकली तुम्ही घेतलाय असं प्रूफ होईल. प्रत्येक डॉक्युमेंट वरती प्रिन्सिपलची सही आणि त्याच्यानंतर तुमच्या कॉलेजचा सील त्या ठिकाणी असावा. जोपर्यंत हे सगळ्या गोष्टी तुमच्या असणार नाही तोपर्यंत तुमचं डॉक्युमेंटेशन हे व्हॅलिड आहे किंवा तुम्ही जे डॉक्युमेंट अपलोड केलंय त्या डॉक्युमेंट त्या ठिकाणी ग्राह्य धरलं जाणार नाही. म्हणून एका कार्यक्रमाचे जवळपास 8 गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी मेंटेन करायच्यात. जोपर्यंत तुम्ही 8 गोष्टी मेंटेन करणार नाही तोपर्यंत वेल डॉक्युमेंटेशन त्या प्रोग्रामचं त्या ठिकाणी होऊ शकणार नाही आणि तुम्ही नॅकला किंवा ITSC ला त्या ठिकाणी हे डॉक्युमेंटेशन चांगल्या पद्धतीचं प्रोव्हाइड करू शकतो. आता बऱ्याचदा काय होतं की कार्यक्रम होतो, आम्ही त्याचं रिपोर्टच बनवत नाही किंवा थँक्सगिव्हिंग दिलं मग त्याची रिसिव्हच घेतली नाही, मग नंतर शेवटी जेव्हा त्या प्रश्नाच्या अनुषंगाने क्वेरी येते तेव्हा आपल्याला उत्तर देणं हे अतिशय जड जातं किंवा पुन्हा मग त्या डॉक्युमेंटेशन मध्ये मॅनिप्युलेशन करावं लागतं आणि मग सगळी प्रक्रिया त्या ठिकाणी चुकीची होऊन बसते. दुसरी महत्वाची की बोर्ड कुठले कुठले असतात, म्हणजे तुमच्या कार्यामध्ये बोर्ड हे इन्फॉर्मेटिव्ह, ठळक त्या ठिकाणी युजर्सला दिसतील असे आणि जो तुमचा जो काही बॅकग्राऊंड कलर असेल त्याला अनुसरून असावे. त्याची मांडणी सुद्धा अतिशय व्यवस्थितपणे केलेली असावी किंवा एक बोर्ड खाली लावलाय, एक वरच्या कोपऱ्यात, एक खालच्या कोपऱ्यात किंवा एक खालच्या साईडला असं नसावं. त्याच्यामध्ये सुद्धा आपली एक शिस्त आपली त्या ठिकाणी दिसावी आणि ग्रंथालयामध्ये आल्यानंतर एक ग्रंथालयाचं वातावरण तयार करण्याचं काम त्या ठिकाणी हे बोर्ड करत असतात. मग त्याच्यामध्ये ॲट अ ग्लान्सचा असेल, त्याच्यानंतर लायब्ररी कमिटीचा बोर्ड असेल, बुक अँड जर्नलचं जे काय परचेस स्टॅटिस्टिक्स असेल 5 वर्ष त्याचा ग्राफ तुम्ही करू शकता. ई रिसोर्स युसेजचा 5 वर्षाचा ग्राफ आपण त्या ठिकाणी बनवू शकतो. लायब्ररी व्हिजिटर्सचं स्टॅटिस्टिक्स तुम्ही 5 वर्षाचं बोर्ड बनवून त्या ठिकाणी लावू शकता. लायब्ररी टायमिंगचा बोर्ड हा प्रथम दर्शनी भागामध्ये त्या ठिकाणी असावा. इश्यू रिटर्नचा टायमिंग काय आहे किंवा रिडिंग रूमचा ओपनिंगचा टायमिंग काय आहे या सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी उल्लेख प्रथम दर्शनी भागामध्ये ग्रंथालयाच्या त्या ठिकाणी असावा. ग्रंथालयाचं नाव, जे काय तुमच्या ग्रंथालयाचं नाव असेल त्या ग्रंथालयाच्या नावाचा बोर्ड सुद्धा त्या ठिकाणी असावा. मग ओपॅकचा बोर्ड असेल, ओपॅक कशा पद्धतीने यूज करायचा, त्याचा त्या ठिकाणी ID काय आहे किंवा पासवर्ड काय आहे किंवा त्याला कुठल्या लिंक वरती आपल्याला क्लिक करायची त्या लिंकची सुद्धा आपण बोर्ड बनवून त्या ठिकाणी लावू शकतो. लायब्ररीचे रूल्सचा सुद्धा त्या ठिकाणी बोर्ड असावा. एनलिस्ट कशा पद्धतीने वापर करायचा किंवा त्याचा त्या ठिकाणी 2-3 स्क्रीनशॉट घेऊन किंवा कुठले रिसोर्सेस एनलिस्टच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्हाला ऍक्सेसेबल आहेत त्याचा सुद्धा बोर्ड आपण बनवू शकतो. आणि इतर प्रत्येक सेक्शनचा बोर्ड, मग रेफरन्स असेल, न्यूजपेपर सेक्शन असेल, त्या ठिकाणी न्यू अरायव्हल्स असतील, रिडिंग रूम असेल, इंटरनेट सेक्शन असेल, पिरियडिकल्स असतील किंवा टेक्स्ट बुक्स असतील, UPSC MPSCचं सेक्शन असेल, कीप सायलेन्सचे बोर्ड असतील किंवा टॉयलेट्सचे बोर्ड असतील, लेडीज टॉयलेट, जेंट्स टॉयलेट किंवा रिमूव्ह शूज, जर तुम्ही इंटरनेट लॅबच्या बाहेर जर तुम्हाला त्या ठिकाणी शूज काढायचे असेल, इन्स्ट्रक्शन द्यायचे असतील तर त्या पद्धतीचे सुद्धा बोर्ड असावेत. आणि दुसरा महत्वाचा गोष्ट म्हणजे तुमच्या लायब्ररीचा त्या ठिकाणी दिशादर्शक बोर्ड सुद्धा आपण असावा की फर्स्ट फ्लोअर जर वेगवेगळे फ्लोर्स असतील तर कुठं काय आहे ते सुद्धा प्रथम दर्शनी भागामध्ये आपण त्या ठिकाणी लावलं पाहिजे. काही हे एक्झाम्पल्स आहेत की जे मी माझ्या ग्रंथालयामध्ये बनवलेत. बॅकग्राऊंड भिंतीचं त्या ठिकाणी व्हाईट असल्यामुळं आम्ही त्या ठिकाणी हा कलर वापरला, परंतु तुम्हाला जो कलर तुमच्या आवश्यकतेनुसार असेल किंवा सुटेबल असेल त्या पद्धतीचं तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये सर्व डिटेल्स, लायब्रेरियन कोण आहे, एस्टॅब्लिशमेंट काय आहे, टायमिंग किती आहे, कुठलं सॉफ्टवेअर वापरलं जातं, वेबसाईट लायब्ररीची काय आहे किंवा ओपॅकचं लिंक काय आहे हे सुद्धा त्या ठिकाणी
ठीक आहे, आणि कुठल्या कुठल्या सर्व्हिसेस दिल्या जातात, जेणेकरून एक पूर्ण पिक्चर ग्रंथालयाचं त्या कमिटीच्या समोर त्या ठिकाणी येईल. नंतर हा लायब्ररीचा टीम आहे, त्याच्यानंतर हा एनलिस्टचा आहे. कुठे युजर्सनं त्या ठिकाणी क्लिक करायचं, मेंबरचं लॉगिन आणि आयडी पासवर्ड टाकल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला ते सर्व ई रिसोर्सेस अवेलेबल आहेत. ई बुक्स असतील, ई जर्नल्स असतील, ते फुल टेक्स्ट तुम्ही या वेबसाईट वरती क्लिक केल्यानंतर ते ओपन होतील. असं सुद्धा त्या ठिकाणी बोर्ड ग्रंथालयामध्ये लावलेला आहे. रिमोट ऍक्सेस आहे, रिमोट ऍक्सेसच्या माध्यमातून सुद्धा कुठली त्याचा साईट आहे, ती साईट त्याच्यानंतर स्क्रीनशॉटचं ओपन केल्यानंतर तुम्हाला कशा पद्धतीनं त्या ठिकाणी तो डेटाबेस दिसतात, तो स्क्रीनशॉट टाकला त्याच्यानंतर त्याच्या खाली कशा पद्धतीनं तुम्हाला तो ऍक्सेस करायचा त्याच्या गाईडलाईन सुद्धा त्या बोर्डमध्ये दिलेला आहे. लायब्ररीचे रूल्स अँड रेग्युलेशन्स जे आहेत त्याचा सुद्धा बोर्ड हा प्रथम दर्शनी ग्रंथालयामध्ये किंवा रिडिंग रूम मध्ये बसल्यानंतर मुलांना दिसेल अशा पद्धतीचा बोर्ड त्या ठिकाणी लावलेला आहे. हा ओपॅकचा आहे की ओपॅक वरती हा जो काय ओपॅकचा जो URL आहे तो URL आणि नंतर ओपॅक तुम्हाला जो काय सर्च करायचा त्याची त्या ठिकाणी सर्च इंटरफेस आणि त्या ठिकाणी कशा कशा माध्यमातून टायटलद्वारे किंवा ऑथरद्वारे आपण कशा कुठल्या कुठल्या ऑप्शन्स तुम्हाला आहेत सर्च करण्याचे ते सुद्धा ऑप्शन त्या ठिकाणी दिलेला आहे. मग हे वेगवेगळे छोटे छोटे जे काही बोर्ड आहेत ते बोर्डचं सुद्धा एक एक्झाम्पल म्हणून मग 4 व्हीलर पार्किंग असेल, त्या ठिकाणी प्लास्टिक अँड जंक फूड जर तुमच्याकडे प्रोहिबिट केलेलं असेल, बंदी असेल त्याच्यावरती, तर ते सुद्धा बोर्ड आपण अशा पद्धतीने बनवून प्रथम जिथं आवश्यक असेल त्यानुसार त्या ठिकाणी ते लावले गेले पाहिजेत. मग बरेचसे जे काही कोटेशन्स आहेत किंवा जे कोट आहेत ते आपण ज्याला म्हणतो ते कोट सुद्धा आपण त्या ठिकाणी लावू शकता. मग त्याच्यामध्ये व्हेरिएशन असलं पाहिजे, मराठी, हिंदी आणि इंग्लिश जी तुमची मातृभाषा आहे त्या मातृभाषेमध्ये जरी फक्त बोर्ड लावले तर कदाचित कमिटीला समजणार नाही. म्हणून त्याच्यामध्ये हिंदीचे काही, मराठीचे काही, त्याच्यानंतर इंग्लिशचे काही असे बोर्ड असावेत ज्याच्यामधनं विद्यार्थ्यांना वाचण्याची त्या ठिकाणी प्रेरणा मिळेल. असे त्या ठिकाणी वेगवेगळे बोर्ड्स आपण तयार करून किंवा कोटेशन्स वेगवेगळ्या चांगल्या महात्मा लोकांचे त्या ठिकाणी आपण लावू शकतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना वाचण्याची स्फूर्ती मिळेल आणि ग्रंथालयामध्ये त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारचं वातावरण वाचनाचं तयार होईल. शेवटी जेव्हा आपण ही NAAC ला सामोरे जाल तेव्हा या 5 ते 6 गोष्टीची अतिशय आवश्यकता आहे. ते म्हणजे पॉझिटिव्हिटी, कॉन्फिडन्स, तुमच्याकडे जो काय तुम्ही इन्फॉर्मेशन देता त्याच्या बाबतीची ऑथेंटिसिटी, अकाउंटेबिलिटी, जे काय तुमच्याकडे त्या ठिकाणी क्रिएटिव्हिटी आहे ते क्रिएटिव्हिटी तुम्ही त्या ठिकाणी दाखवली पाहिजे. तुमच्याकडे त्या ठिकाणी टीम येण्याचं 5 वर्षाचा जो काय डेटा आहे किंवा 5 वर्षाचं जे काय तुम्ही काम आहे ते तुम्हाला 5 ते 10 किंवा 15 मिनिटांमध्ये त्या ठिकाणी प्रेझेंटेशन करायचं. म्हणजे तुमचं 5 वर्षाचं कार्य जे आहे ते 5 मिनिटांमध्ये जर करायचं असेल तर तुम्हाला टाइम मॅनेजमेंटची खूप आवश्यकता आहे. प्रेझेंटेशन स्किल्स आपल्याकडे असलं पाहिजे आणि कम्युनिकेशन स्किल हे अतिशय महत्वाचं आहे. हे प्रत्येक त्या ग्रंथपालाकडे असून चालत नाही, तर ग्रंथालयातील प्रत्येक कर्मचाऱ्यांकडे त्या 6 ते 7 गोष्टी असणं आवश्यक आहे. ते प्रत्येक कर्मचाऱ्याशी त्या ठिकाणी एकदाच जेव्हा ते टीम येते तेव्हा ते 3 ते 4 व्यक्ती असतात, म्हणजे एक जण त्या ठिकाणी ग्रंथपालासोबत त्या ठिकाणी एंगेज असतो, पण बाकीचे लोक वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांसोबत त्या ठिकाणी डिस्कस करत असतात. म्हणून त्यांच्यासोबत सुद्धा आपल्याला या ठिकाणी हे सगळं डिस्कशन त्या ठिकाणी करता आलं पाहिजे. ती सुद्धा अतिशय महत्वाची गोष्ट आहे. आणि शेवटी सांगायची कोण आहे तो हा फक्त परीक्षा पुरता मर्यादित असता कामा नये. ती एक शैक्षणिक प्रक्रिया आहे, त्याचं सुद्धा आपल्याला भान असलं पाहिजे. आणि जे आपण त्यामुळेच असं म्हणतो की NAACच्या आदर्श चित्रामध्ये जेव्हा रंग भरून आणि शैक्षणिक इंद्रधनुष्य जर अवतरणार आहे का, हा खरा प्रश्न आज सर्व प्रेमींच्या समोर आहे. NAAC ही विद्यापीठ आणि महाविद्यालयांचं गुणवत्तेचं त्या ठिकाणी मूल्यमापन करणारी संस्था आहे. परंतु हे NAACचं जे काही शिवधनुष्य विद्यापीठ आणि महाविद्यालयाने केलं तर मला वाटतं खरं तर शैक्षणिक इंद्रधनुष्य त्या ठिकाणी अवतरायला वेळ लागणार नाही. NAACच्या नवीन मूल्यांकन प्रणालीनुसार किंवा जी काय नवीन त्यांनी अपडेट्स केलेलं आहे त्यानुसार त्या ठिकाणी 65% मूल्यांकन, जसं सरांनी आपल्याला सांगितलं की 65% जे काय मूल्यांकन आहे ते गणिती पद्धतीने त्या ठिकाणी होणार आहे. 30% मूल्यांकन हे फक्त त्या पीआर टीमच्या हातात आहे आणि 5% गुणदान हे तुमच्या विद्यार्थ्यांच्या वरती त्या ठिकाणी अवलंबून आहे. म्हणून विद्यार्थ्यांशी आपला जो काय संपर्क आहे तो संपर्क अतिशय चांगला असला पाहिजे. तर त्याचप्रमाणे खरं तर हे NAAC साठीची तयारी जी आहे ही तयारी जी काय आपण जी पूर्तता करतो ती पूर्तता ही फक्त त्या NAAC पुरती मर्यादित जर असेल आणि नंतर जर जसे ते होणार असेल तर मला वाटतं हा शिक्षण प्रक्रियेसाठी एक मोठा फटका त्या ठिकाणी बसलेला असेल. आदर्श महाविद्यालय
किंवा आदर्श विद्यापीठ किंवा आदर्श ग्रंथालय हे रोज आदर्श असलं पाहिजे. फक्त न्याक पुरता आदर्श होऊन त्या ठिकाणी चालणार नाही. भौतिक सुधारणा ह्या पैशाने आपल्याला त्या ठिकाणी देता येतील, परंतु नैतिक सुधारणांचं काय किंवा नैतिकता ही कुठूनही किंवा कधीही एका रात्रीतून त्या ठिकाणी येत नसते. ती आपल्याला रुजवायला लागते. आणि अध्यापन आणि अध्ययन प्रक्रिया असेल किंवा ग्रंथालयामध्ये जे काय ज्ञानार्जन आपण त्या ठिकाणी करतो, ते ज्ञानार्जन करत असताना वेगवेगळ्या पद्धतीचं जे काय शैक्षणिक तंत्राचा वापर आपण ग्रंथालयामध्ये केला गेला पाहिजे. शिक्षक, विद्यार्थी आणि इतर अन्य जे काय संकल्पना न्याकच्या बाबतीमध्ये आहेत, त्या सगळ्या गोष्टींचा एक सकारात्मक दृष्टिकोन आपण आपल्या महाविद्यालयाप्रती किंवा आपल्या न्याक प्रती करून आपल्याला द्यावं लागेल. तेव्हाच पुढे अभ्यासक्रम आणि जीवनक्रम जो आहे त्याची आपल्याला सांगड घालता त्या ठिकाणी येईल आणि ती आली पाहिजे. खरं तर न्याकला सामोरं कसं जायचं एवढा पुरतच आपल्याला उद्दिष्ट ठेवून चालणार नाही. न्याक ही आत्ताच मी सांगितलं की न्याक ही काही परीक्षा नाही, न्याक ही शैक्षणिक प्रक्रिया आहे. याचा विसर आपल्याला त्या ठिकाणी पडता कामा नये. न्याकमुळे शैक्षणिक जागृती ही त्या ठिकाणी अपेक्षित आहे. लाखो रुपये खर्च करून आज कित्येक महाविद्यालय त्या ठिकाणी या जो काय न्याकचा विधी करून घेण्यासाठी त्या ठिकाणी प्रतीक्षा यादीत आज उभे आहेत. कोरोनामुळे त्या ठिकाणी नॅक टीम त्या ठिकाणी येत नाहीयेत, परंतु ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जे काय नॅक मधील सातत्य असेल, मग नॅकमुळे जास्तीचं अनुदान मिळणार असेल किंवा नॅकमुळे महाविद्यालयांना शिस्त लागणारी असेल किंवा नॅकमुळे जे काय आपल्याला भविष्याचं त्या ठिकाणी नियोजन करायचंय, ही सतत चालणारी प्रक्रिया त्या ठिकाणी असली पाहिजे. फक्त नॅक टीम किंवा 1 ते 2 महिन्यापुरती त्या ठिकाणी ती मर्यादित असू नये. आणि शेवटी आपण जेव्हा विचार करू की हे नॅक आहे किंवा हे महाविद्यालय आहे, हे आपण कुणासाठी, केव्हा, कशासाठी आणि कुणी केलं, तेव्हा मात्र आपली घोर निराशा होईल आणि त्यावेळेस वेळही निघून गेलेली असेल. म्हणून नॅक करताना प्रत्येक विभागाने त्या ठिकाणी सातत्यपूर्ण सेवा, सातत्यपूर्ण कार्य आणि सातत्यपूर्ण जबाबदाऱ्या पार पाडणं आवश्यक असतं. त्यात आपला म्हणजे ग्रंथालय आणि ग्रंथपाल तसेच त्या ठिकाणी ग्रंथालयातील सर्व कर्मचाऱ्यांचा अतिशय मोठा वाटा त्या ठिकाणी असायलाच पाहिजे. तरच वाचन संस्कृती, वाचन संस्कार आणि वाचणारे तरुण त्या ठिकाणी घडतील आणि भविष्यात जेव्हा ते या मूल्यांकनाच्या प्रक्रियेमध्ये येतील, तेही आपण चालवलेला वारसा पुढे चालवतील. याबाबत शंका घेण्याचं कारण मला वाटतं कुणाच्या मनामध्ये येणार नाही. आपण या ठिकाणी मला विस्तृत असं ऐकून घेतलं, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आयोजन समितीचे त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझं या ठिकाणी 2 शब्द किंवा लांबलेलं जे काय प्रेझेंटेशन आहे ते थांबवतो. धन्यवाद. धन्यवाद काळबांडे सर. खर तर आपण आपल्या मार्गदर्शनामध्ये नॅक ही प्रोसेस कशी काम करते, यापासून ग्रंथालयाची नेमकी भूमिका काय, ग्रंथालयासाठी किती वेटेज आहे, किती मार्क्स आहेत, त्याचबरोबर क्रायटेरिया नंबर 4 मध्ये ग्रंथालयाशी संबंधित असणारे प्रश्न अत्यंत माहितीपूर्ण आणि अचूकपणे आपण नेमके काय केले पाहिजे याविषयी अत्यंत माहितीपूर्ण असं विवेचन केलेलं आहे. आजचे आपले व्याख्यान म्हणजे आम्हा ग्रंथपालासाठी एक ज्ञानाची पर्वणीच आणि मेजवानी होती. खरं तर मी अनेक कार्यक्रम नॅक कोऑर्डिनेटर म्हणून स्वतः होस्ट करत असतो. कार्यक्रमाचा पाहुणा बोलायला सुरू झाल्यानंतर आभारापर्यंत फार संख्या किती राहते अशी शंका निर्माण होते. पण तुमच्या प्रेझेंटेशन मध्ये 400 ची संख्या अजूनही हल्ली नाही सर. ते तुमचं खरं यश आहे. तुमचं प्रेझेंटेशन स्टाईल आहे, तुमचं नॅकचं जे ज्ञान आहे ते खरंच आदर्श आहे आणि अत्यंत कमी वयामध्ये आपण खूप चांगलं काम करत आहात. तुम्हाला आम्हा सर्वांच्याकडून खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप आपलं अभिनंदन, आभार. यानंतर प्रश्नोत्तराचा जो हे आहे सेशन आहे तो सुरू होतोय. ज्यांना प्रश्न विचारायचे असतील त्यांनी रेज द हँड करा. आणि चॅटबॉक्स मध्ये काही प्रश्न आलेले आहेत, त्यांचं थोडक्यात सर आपल्याला उत्तर देतील. त्यामध्ये काही प्रश्न, एक प्रश्न आहे होता नवीन अख्तर यांचा, व्हॉट थिंग्स शुड बी इन द इन्स्टिट्यूशनल रेपॉझिटरी. मला असं वाटतं त्यांना काय अपेक्षित आहे की इन्स्टिट्यूशनल रेपॉझिटरी मध्ये काय काय अपेक्षित आहे असं असावं. हॅलो, हा काळबांडे सर, आवाज येतोय? हा हा, प्रश्नोत्तराचा तास आता हे सेशन घेतोय आपण. तर त्यामध्ये नवीन अख्तर यांचा प्रश्न आहे, व्हॉट थिंग्स शुड बी इन द इन्स्टिट्यूशनल रेपॉझिटरी. एक मिनिट सर, आवाज येत नाही. हॅलो, नवीन अख्तर यांचा प्रश्न आहे, व्हॉट थिंग्स शुड बी इन द इन्स्टिट्यूशनल रेपॉझिटरी. आवाज येत नाही सर. प्लीज चेक इन द चॅट बॉक्स नवीन अख्तर.
हा सर बोला. नवीन अख्तर यांचा प्रश्न आहे, व्हॉट थिंग शुड बी इन द इन्स्टिट्यूशनल रेपॉझिटरी. आवाज येतोय माझा? ओके. आढाव सर, माझा आवाज येतोय? हा येतोय सर, येतोय. तुमचा आवाज येतोय, बहुतेक त्यांचा आवाजाचा प्रॉब्लेम आहे. आवाज येतोय, त्यांचा सरांचा आवाज होता. हॅलो काळबांडे सर. हॅलो सर, बहुतेक त्यांचा नेटवर्कचा प्रॉब्लेम होतोय. येतील ते लॉग आहेत अजून तरी. सुतार सर आहेत का आपल्याबरोबर? आले ते काळबांडे सर आले. ओके. काळबांडे सर आवाज येतोय? हो सर येतोय सर, आवाज येतोय मला, बोला ना. नवीन अख्तर यांचा एक प्रश्न आहे की व्हॉट थिंग शुड बी इन द इन्स्टिट्यूशनल रेपॉझिटरी. अच्छा, अतिशय चांगला प्रश्न आहे. इन्स्टिट्यूशनल रिपॉझिटरी ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्ही त्याच्यावरती वेगवेगळे जे काही तुमचे रिपोर्ट्स असतील सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता. म्हणजे की याच्यामध्ये तुम्ही जे काय तुमचे थेसिस असतील, त्यांचे आर्टिकल्स असतील, ते असतील, ईबुक सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी अपलोड करू शकता, जेणेकरून त्या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक माहिती जी आहे तुमच्याकडं ई रिसोर्सेस मध्ये किंवा ई सोर्सेस मध्ये ती तुम्ही त्याच्यामध्ये त्या ठिकाणी इन्स्टिट्यूशनल रिपॉझिटरी वरती देऊ शकता. इन्स्टिट्यूशनल रिपॉझिटरी वरती जी काय माहिती द्यायची त्याच्यासाठी तुम्हाला असं काही बंधन नाही, परंतु जी तुमच्याकडे माहिती त्या ठिकाणी ई स्वरूपात युजरसाठी उपलब्ध असणं गरजेचं आहे, उपलब्ध माहिती त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना करून द्यायची, ही माहिती तुम्ही त्याच्या पोर्टलवरती माध्यमातून देऊ शकता. त्यानंतर अजून एक प्रश्न होता सर, बारो कार्ड नुसार देवघेव असेल तर डेटा कसा देणार? बॉरोड कार्ड नुसार डेटा. हा, आता बॉरोड जे काय लायब्ररीमध्ये जे मुलं येतात त्यांना आपण त्यांच्या वर्षासाठी एक कार्ड देतो. आता ते कार्ड दोन स्वरूपाचे आहे. जर तुम्ही ऑनलाईन इश्यू रिटर्न करत असाल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुम्ही त्याच्यावरती बारकोड देऊ शकता. बारकोड जर असेल किंवा त्याचे डिटेल्स असेल, लायब्ररी कार्ड प्लस आयडेंटिटी कार्ड, असं दोन्ही गोष्टीचा तुम्ही त्याचा वापर करू शकता. परंतु जे काय बॉरोड कार्ड आपण जर मॅन्युअली करत असाल तर बॉरोड कार्ड तुमच्याकडे दोन स्वरूपाचे असतात. एक म्हणजे एक मोठी शीट असते त्याच्यावर त्या विद्यार्थ्याचं नाव वगैरे, त्याचा वर्ग, आणि तो जसं पुस्तक घेईल त्याची एंट्री त्याच्यामध्ये केली जाते. ती F4 साईज मध्ये तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. ज्यांचं आहे त्यांना मी लागलं तर फोटो त्या ठिकाणी पाठवू शकतो. त्यांनी मला जरी केला तरी त्या ठिकाणी मला त्यांना सांगता येईल. परंतु बॉरोड कार्ड जेव्हा आपण या कम्प्युटरच्या युगामध्ये काम करतो तेव्हा तुम्हाला सर्व डेटा त्या ठिकाणी ऑनलाईन मेंटेन करण्याची आवश्यकता आहे. त्यासाठी वेगळं असं बॉरोड कार्ड देण्याची गरज नाही. मुलांचं अकाउंट एकदा तुमच्या लायब्ररीच्या सॉफ्टवेअरमध्ये ओपन केलं त्यानंतर त्याचा जो काही आयडी असेल किंवा जे बारकोड असेल तो त्या ठिकाणी आयडी कार्ड वरती असावा आणि त्याला तुम्ही स्कॅनरनं, बारकोड स्कॅनरनं त्या ठिकाणी इश्यू रिटर्न करू शकता. आणि शेवटी कुणी किती पुस्तके घेतले, पर डे किती युसेज आहे, हा सुद्धा तुम्ही त्याच्या बॉरोडच्या कार्ड आयडेंटिटी कार्डच्या नुसार त्या ठिकाणी तुम्ही तो डेटा काढू शकता. ओके. सीमा मॅडमचा एक प्रश्न आहे की ऑनलाईन डेटाबेस जर घेतले नसतील तर ई ऍक्सेस मध्ये ओपन ऍक्सेस बुक्स किंवा जर्नल दाखवता येईल का? नक्की दाखवता येईल, त्याच्याबद्दल कुठेही शंका घेण्याचं कारण नाही. जर तुमच्याकडे कुठलाही तुम्ही परचेस केलेलं नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी जे फॉर एक्झाम्पल DOA जे आहे किंवा DOAB आहे हे पुस्तकं जे अवेलेबल आहेत त्याची लिंक तुम्ही तुमच्या लायब्ररीच्या पोर्टलवरती दाखवा.
लायब्ररीच्या पोर्टलवरती जेव्हा ती लिंक असेल त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि मुलं त्याचा वापर करतायत असा सुद्धा एक स्क्रीनशॉट तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकता, तो प्रोव्हाइड करू शकता. राहिला प्रश्न दुसरा याच्या बाबतीत असा आहे की जर तुम्ही हे दाखवताय तर तुम्हाला त्याचा युसेज रेकॉर्ड कुठेही मिळणार नाही. परंतु ठीक आहे, युसेज रेकॉर्ड नाहीये, परंतु तसं तुम्ही त्या ठिकाणी त्या प्रश्नामध्ये मेन्शन करा. जेव्हा तुम्ही डेटा द्याल तेव्हा त्याच्या खाली एक नोट टाका. नोट टाकल्यानंतर खाली लिहा की जे ओपन ऍक्सेस रिसोर्सेस आहेत त्याचा युसेज रेकॉर्ड अवेलेबल नसल्यामुळे त्या ठिकाणी आम्ही देऊ शकलो नाही, परंतु बाकीचा जो काय डेटा आमच्याकडे अवेलेबल आहे तो डेटा आम्ही त्या ठिकाणी दिलेला आहे. परंतु तुम्ही ते दाखवू शकता, दाखवण्याला काही अडचण नाही ओपन ऍक्सेस. शंकर कदम यांचा एक प्रश्न आहे की कोरोना काळातील रेकॉर्ड देवघेव कसे दाखवायचे? आता हा खरं तर खूपच जिव्हाळ्याचा आणि अतिशय म्हणजे सध्या सगळ्यांसमोर जे नॅक मध्ये फेस करतायत त्यांच्यासमोर असणारा मोठा प्रश्न आहे. ही मुळात गोष्ट म्हणजे ही आहे की आपण इश्यू रिटर्नच केलेला नाही. तुमच्या मुलांना कुठेही ग्रंथालयामध्ये त्या ठिकाणी एंट्रीच नाहीये किंवा तुम्ही मधल्या काळामध्ये जवळपास 7 ते 8 महिने तुम्हाला ग्रंथालयामध्ये जाण्यासाठी किंवा पूर्ण ग्रंथालय बंद असल्यामुळे त्याचा रेकॉर्ड दाखवायचा काय हा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे जो डेटा आहे तो डेटा त्या रेकॉर्ड मध्ये तुम्हाला त्या ठिकाणी 0 रेकॉर्ड त्या ठिकाणी दाखवावं लागेल इश्यू रिटर्न. परंतु तुम्ही ज्या काय सर्व्हिसेस त्या ठिकाणी दिल्यात, जेव्हा नॅक टीम तुमच्याकडे येईल तेव्हा ते नक्की तुम्हाला प्रश्न विचारतील की या कोरोना काळामध्ये आपण काय सर्व्हिसेस दिल्या. तेव्हा तुम्ही सांगू शकता की आम्ही त्यांना जे पुस्तकं आहेत ते त्या ठिकाणी व्हॉट्सअपच्या ग्रुपच्या माध्यमातून दिलेत, ईमेलच्या माध्यमातून दिलेत. त्यांना जे एनलिस्टचा रेकॉर्ड तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता, एनलिस्टच्या माध्यमातून आम्ही त्यांना जास्तीत जास्त पुस्तकं त्या ठिकाणी वापरण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. त्यासाठी आम्ही काही ओरिएंटेशन ऑनलाईन प्रोग्राम घेतले आणि त्याच्या माध्यमातून आमचा ई रिसोर्सेसचा जो काय डेटा आहे तो डेटा कम्पॅरेटिव्हली आधीपेक्षा आता वाढलेला आहे असं तुम्ही त्या ठिकाणी प्रूव्ह करू शकता. एवढाच एक मार्ग तुमच्याकडे आहे. परंतु जर तुम्ही असं म्हणत असाल की त्या काळातला इश्यू रिटर्नचा डेटा दाखवायचा कसा, तुम्ही केलंच नाही त्या ठिकाणी दाखवणार काय. त्यामुळं आपल्याला त्या ठिकाणी काहीही दाखवता येणार नाही हा त्याच्यासोबत. आणि जेव्हा नॅक वाले त्या ठिकाणी हा प्रश्न विचारतील त्यांनाही माहिती आहे की वेगवेगळ्या सिच्युएशन मध्ये वेगवेगळ्या राज्यामध्ये त्या ठिकाणी महाविद्यालय वेगवेगळ्या काळासाठी त्या ठिकाणी बंद होते. म्हणून असा प्रश्न ते तुम्हाला कदाचित म्हणण्यापेक्षा 100% विचारणारच नाहीत की आपण मला वाटतं त्या बाबतीत विशंका असावं. बरोबर. आणि आपल्या ग्रंथपाल मित्रांनी ती काळजी घेतली पाहिजे, चुकून कुठेतरी डुप्लिकेट रेकॉर्ड करून कुणीतरी चुकून ते सादर करू नये. कारण बऱ्याच वेळेला आपण रेकॉर्ड करत असतो तर ते ही फार चुकीची होईल. एक मिनिट यामध्ये मी थोडस ऍडिशन करतो. हो करा. हा कांबळे सर, आता सरांनी सांगितला तो मुद्दा बरोबर आहे अगदी. मार्च 2020 मध्ये मला वाटतं 24-25 मार्च आमचं न्यू कॉलेज आणि भोगावती कल्लोळी सरांचं भोगावती कॉलेजची नॅकची टीम आली होती. त्यांना ई ग्रेड मिळालेला, आम्हाला E+ ग्रेड मिळालेला आहे. आणि हा प्रश्न माझ्याकडे आलेला होता. त्यामुळं ग्रंथपाल मित्रांनी कुणी घाबरून जाऊ नये. जी काय आता सरांनी सांगितल्याप्रमाणे जी काय फॅक्ट आहे ती सांगावी. आता मला त्या 2020 मधलं सगळं रेकॉर्ड मागितलं की ग्रंथालयामध्ये अभ्यासिकेमध्ये किती विद्यार्थी आलेत किंवा आता सांगा आपण ट्रान्झॅक्शन किती झालेत वगैरे. मग आता सरांनी सांगितल्याप्रमाणे आपली देवघेव झाली नाही त्या काळामध्ये. त्यामुळे जी काय वस्तुस्थिती आहे मी त्यांच्या समोर ठेवली आणि ते मान्य केलं. त्यामुळं कोणताही असा वेगळा डेटा काय हे करण्याची गरज नाही. तर जे काय आहे ती वस्तुस्थिती सांगितली तर न्याय कमिटी देखील ती समजावून घेईल. हा मला आलेला अनुभव आहे. बरोबर. आणि करेक्ट सर. किंवा दुसरा असाही असू शकतं, हा प्रश्न तुम्हाला एक चेक करण्यासाठीही ते विचारू शकता किंवा तुम्ही या काळामध्ये इश्यू रिटर्न केलंय. जर तुम्ही जर इन्फॉर्मेशन दिली किंवा आम्ही केली याचा अर्थ असा होईल की त्यांनी सगळी इन्फॉर्मेशन त्या ठिकाणी चुकीची देत आहे. म्हणून आपण दोन्ही गोष्टींना त्या ठिकाणी त्याचा विचार केला पाहिजे. आणि यावेळेला आता डीबीबी प्रोसेसमध्ये नॅक जी आहे ती अत्यंत वेगळ्या पद्धतीने भूमिका लगेच घेते. जर जराही माल प्रॅक्टिस कुठेही दिसत असेल तर रस्टिकेशन करायला सुद्धा कॉलेज हायगाय करत नाही. त्यामुळं कुठेही माल प्रॅक्टिस अजिबात करायची. जे डेटा असेल तो असेल, नसेल तो नाही म्हणणं अत्यंत चांगलं. बरोबर. बिडवे सरांना मला बोलायचं आहे, त्यांना अनम्यूट करा प्लीज. बिडवे सरांना मला वाटतं त्यांनी हँड रेज केलेला आहे. औरंगाबाद सर, कल्लोळी सर, बिडवे सरांना अनम्यूट करा प्लीज. ते बहुतेक ऍक्सिडेंटली झालं असावं. मी त्यांना आस्क अनम्यूट करतोय पण ते नाही. बरं, माझा एक प्रश्न आहे सर. माझा एक प्रश्न. हा बोला. बहुतेक ते बोलतायत.
बिडवे बोलतोय सर. बोला सर. तुमचा व्हिडिओ स्टार्ट करा सर. काळबांडे सर नमस्कार. नमस्कार नमस्कार. बोला सर, प्रश्न विचारा. सर 4.2.3 बर का, यामध्ये जे आपल्याला प्रत्येक वर्षाला पुस्तकाची किंमत द्यायची आहे, तर ई बुकची किंमत आपण कशी देणार? आणि दुसरा एक प्रश्न आहे की 4.2.4 मध्ये आपण जे उपस्थित जे प्रेझेंटचं रजिस्टरचे हे दाखवायचे आपल्याला कोणते 5 दिवस, तर कोणते 5 दिवस दाखवायचे? आता खरं तर मी तुम्हाला अगोदरही सांगितलं, पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतो. म्हणजे तुम्हाला जे काही ई बुक्स किंवा ई जर्नल घेतले तर त्याचे पैसे किंवा किंमत कशी दाखवायची. आता जेव्हा आपण ई बुक्स आणि ई जर्नल घेतो, खास करून तुमचं पण महाविद्यालय, कॉलेजचं महाविद्यालय आहे, आपण असं वेगळे काही ई बुक्स किंवा ई जर्नल्स घेतलेले मला काही असं आठवत नाही किंवा घेतले असेल असेल. जर तुम्ही घेतले असाल, आता बरेचसे पॅकेजेस आहे, मग युनिस्क्वेअरचं असेल किंवा त्या ठिकाणी वेगवेगळे इफ्स्कोचं असेल, ते त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी पॅकेज देतात किंवा तुम्हाला प्राइस बेस्ड प्रमाणे सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी पुस्तकं घेऊ शकता. जर तुम्ही 50 पुस्तकं त्या ठिकाणी ई बुक्स घेतले असतील त्या वर्षामध्ये, त्यांची प्राइस जी असेल ती तुम्हाला क्युम्युलेटिव्ह प्राइस टाकायची. एका पुस्तकाची कुठेही तुम्हाला त्यांनी किंमत विचारलेली नाही. त्यामुळे जर तुम्ही 2 लाखाची पुस्तकं जर ई बुक्स त्या वर्षामध्ये खरेदी केली असेल तर तुम्ही ते दाखवू शकता. नाही, माझ्याकडे एन लिस्ट आहे, तर एन लिस्टच्या माध्यमातून आपण दाखवू शकतो का? मग एन लिस्टच्या माध्यमातून तुम्हाला मी त्याच्यामध्ये दाखवलं ना की एन लिस्टच्या माध्यमातून तुम्हाला 5,000 जे काही 800 रुपये तुम्ही भरता, ते 5,800 रुपये तुम्हाला दाखवायचे. त्याच्यापेक्षा व्यतिरिक्त काही किंमत तुम्हाला दाखवता येणार नाही. ओके. तुमचे 2 लाख पुस्तकं जरी असले तरी त्याची किंमत ही 5,800 एवढीच दाखवायची. 5,900. ओके. जे काय असेल ते 800-900 असेल. ओके ओके ओके. थँक्यू सर, थँक्यू. आणि दुसरा जो काय तुमचा प्रश्न होता की जे 5 दिवस कोणते दाखवायचे, ते तुमच्यावरती अवलंबून आहे की तुम्ही 5 दिवसाचा जो काय डेटा देताय तो कुठल्या दिवसाचा डेटा, त्याला त्यांनी कुठेही म्हटलं नाही. परंतु त्या लास्ट अकॅडमिक इयर मधल्या कुठल्याही एका महिन्यातला किंवा वेगवेगळ्या महिन्यातले तुम्ही 5 दिवसाचा डेटा त्या ठिकाणी वेगवेगळ्या तारखेचा देऊ शकता. त्याच्या अनुसरून ते तुम्हाला कुठल्या 5 तारखेत देतील तुमच्या डीबीबीच्या व्हेरिफिकेशन मध्ये, त्याचाच डेटा तुम्हाला त्या ठिकाणी अपलोड करायचा. बी क्लिअर. त्यांनी जे डेट दिल्यात तुम्हाला, तुम्ही जो डेटा अपलोड करायला अगोदर एसएसआर सोबत, तो तुम्हाला त्या ठिकाणी पूर्ण स्वातंत्र्य आहे. परंतु जेव्हा त्यांच्याकडनं क्वेरी येईल, त्या क्वेरीमध्ये ज्या डेट्स येतील त्याच डेट्सचा डेटा तुम्हाला अपलोड करायचा. बरं बरं, धन्यवाद सर. धन्यवाद. नलवडे, राजवीर नलवडे सरांना अनम्यूट करा सर. नमस्कार सर. हा बोला. नमस्कार सर. माझा प्रश्न असा आहे, माझ्याकडे सॉफ्टवेअर आहे कोहा. कोहा सॉफ्टवेअर आहे आणि आपल्याला जो प्रश्न आहे नॅकचा की फुल्ली ऑटोमेटेड लायब्ररी और पार्शियली ऑटोमेटेड लायब्ररी. बरोबर. तर आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या लायब्ररीमध्ये जी सिस्टीम बुक्स परचेसला चालते ती कोटेशन पद्धत आहे. बरोबर बरोबर ना. मग कोटेशन पद्धत ही कुठल्याही कोहामध्ये किंवा कुठल्याही जे आता सॉफ्टवेअर्स आहेत मार्केटमध्ये अवेलेबल त्याच्यात ती पद्धत नाहीये. त्याच्यात डायरेक्ट लायब्ररीनी परचेस करण्याची ही पद्धत आहे. माझा प्रश्न असा आहे सर. हा बोला सर, बोला. हा, मग अशा अनुषंगाने आपण आपली लायब्ररी फुल्ली ऑटोमेटेड म्हणू शकतो का? कारण का पुस्तक परचेस हे फुल्ली कोटेशन पद्धतीने आपण दाखवू शकत नाही सॉफ्टवेअर मध्ये. ते आपल्याला लायब्ररी कमिटीमध्ये दाखवावं लागतं. नंतर जे व्हॅरियस प्रोसेस आहे त्या प्रोसेस मधून जाऊन आपल्याला एक पुस्तक जरी परचेस करायचं असेल तर एक पुस्तक परचेस होतं, किंवा आमच्याकडे वर्षातून एकदा जवळजवळ 5 लाखाचं बजेट आहे. आम्ही 4.5 ते 5 लाखाची पुस्तक परचेस करतो, पण त्याला प्रोसेस वेगळा आहे. पण नॅक ह्याला कन्सिडर करेल का की जे तुमचं सॉफ्टवेअर आहे ते? तुमचा प्रश्न लक्षात आला सर. तुमचा प्रश्न लक्षात आला. तुम्ही जे काय मॅन्युअली जे काम करत आहे ते मॅन्युअली काम बऱ्याच सगळं सॉफ्टवेअर माध्यमातून ऑटोमेटेड आपलं काम होत नाही. बऱ्याचशा गोष्टी आपल्याला मॅन्युअली कराव्या लागतात. तर तुमचं कोटेशन असेल किंवा सजेशन्स आपण घेतो, किंवा बरेचसे आपले जे प्राध्यापक आहेत ते आजही त्या ठिकाणी तेवढे अवेअर नाही आहेत की ते ऑनलाईन आपल्याला सजेशन त्या ठिकाणी सॉफ्टवेअरच्या माध्यमातून देऊ शकतील. म्हणून माझा सरळ साधा सोपा त्या ठिकाणी तुम्हाला सांगणं आहे की ज्या गोष्टी आपण ऑनलाईन करतो त्या ठीक आहे,
परंतु जर आपण 100% त्या ठिकाणी सॉफ्टवेअरच्या माध्यमातून जर ग्रंथालय चालवत नसू तर मला वाटतं आपण पार्शली दाखवलेलं कधीही चांगलं. कारण येणारा माणूस हा कसा असेल, तो किती त्याच्यामध्ये त्या ठिकाणी पारंगत असेल किंवा त्या ठिकाणी तो त्याला ज्ञान असेल हे सांगता येत नाही. येणारे लोक हे काही ग्रंथालयाचेच लोक नसतात, ते आपल्याला मग असे आडवे तिडवे कसे प्रश्न विचारून त्या ठिकाणी आपल्याला गोंधळात टाकण्याचं काम बऱ्यापैकी करत असतात. आणि जेव्हा नॅकची टीम येते, नॅकची टीम येत असताना त्यांना त्यांचा अर्थ त्यांच्या महाविद्यालयाचा असेल किंवा त्यांच्या विद्यापीठाचा त्यांना माहीत असतो. त्यामुळे ते आपण काय करतो की जेव्हा दुसऱ्याकडे जेव्हा आपण जातो तेव्हा आपण ज्या गोष्टी नाही त्या गोष्टी आपण विचारायचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामधनं मग समोरच्याचं त्या ठिकाणी खच्चीकरण होण्याचं काम होत असतं. म्हणून आपण जे तुमचं ऑटोमेशन आहे ते दाखवा. पार्शली असेल सगळेच कामं 100% कामं जर तुम्ही सॉफ्टवेअरच्या माध्यमातून करत नसाल तर पार्शली ऑटोमेटेड दाखवलेलं कधीही चांगलं नाही सर, माझं पूर्णपणे लायब्ररी ऑटोमेटेड आहे. हा एक प्रोसेस सोडल्यानंतर बुक परचेसचा. बुक परचेस हे आपल्याकडे कोटेशन पद्धतीनेच होतं. मग ह्या एका पॉइंट तुम्ही त्याला प्रूव्ह करू शकता. त्यांना सांगा की ही एवढी जर प्रोसेस सोडली तर आम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या ऑटोमेटेड करतो आणि माझी फुल्ली लायब्ररी ऑटोमेटेड. हा पॉइंट एक्सेप्टेड होऊ शकतो का? होऊ शकतो काय प्रॉब्लेम. तुम्ही त्यांना क्लॅरिफिकेशन द्या की आमच्याकडे हे जे काय कोटेशन पद्धत आहे, कोटेशन हे आम्ही ऑनलाईन मागवू सॉफ्टवेअरच्या माध्यमातून त्या ठिकाणी मागवू शकत नाही. म्हणून एवढी प्रोसेस आम्ही त्या ठिकाणी फक्त मॅन्युअली करतो, बाकी सर्व प्रोसेस आम्ही त्या ठिकाणी ऑटोमेशनद्वारे करतो. ओके सर, दुसरा माझा प्रश्न असा आहे 4.2.2 चा, ज्याच्यामध्ये आपल्याला जे व्हेरियस सोर्सेस आहेत ते दाखवायचे आहेत. तर माझ्याकडे ई शोध सिंधू आणि ई शोध गंगा बद्दलचे जे प्रोसेस आहे, ई शोध गंगा आणि ई शोध सिंधू हे मला ऍप्लिकेबल नाही आहेत मोस्ट प्रोबॅबली. का बरं? कारण ते माझं कॉलेज डेंटल कॉलेज आहे. तर डेंटल कॉलेजचा जो डेटाबेस आहे ज्याच्यामध्ये 300च्या वरती जर्नल येतात, तो डेटाबेस आम्ही परचेस करतो दरवर्षी फॅकल्टीच्या सांगण्यावरून. नॅशनल आणि इंटरनॅशनल जर्नल पण आम्ही परचेस करतो. माझ्याकडे जवळजवळ 40 इंटरनॅशनल जर्नल असतात आणि बजेट पण माझ्या लायब्ररीचं 50 ते 60 लाखाच्या वरती असतं. कारण जर्नलची आमची मोठी आवश्यकता असते डॉक्टरसाठी. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ई जर्नल्स आहेत, आमच्याकडे ई बुक्स आहेत. शोध सिंधू तसा आम्हाला उपयोगी नाहीये आणि पीएचडी नाहीये नसल्यामुळे शोधगंगा आम्हाला ऍप्लिकेबल नाहीये. बरोबर, शोधगंगा तुम्हाला ऍप्लिकेबल नाहीये. आलं माझा तुमचा प्रश्न लक्षात आला. युजी आणि पीजी साठी शोधगंगा. हा बोला सर, ऐकतोय. जो काय प्रश्न आहे ई शोध सिंधू याच्यामधनं माध्यमातून जर तुम्हाला काही मेडिकलचे जर्नल्स जर मिळत असतील तर तुम्ही तो ऍक्सेस घ्यायला काही हरकत नाही. एकदा तुम्ही चेक करा. ए शोध सिंधूच्या अंतर्गत जर काही मेडिकलचे जर्नल्स असतील तर ते तुम्ही सबस्क्राईब करा. त्याला तुम्ही चॉईस बेस वरती सुद्धा तुम्ही त्याला सबस्क्राईब करू शकता. हा प्रश्न. दुसरा प्रश्न जो आहे शोधगंगा एक मिनिट मला प्रश्नाचं उत्तर देऊ द्या. दुसरा प्रश्न जो आहे तुमचा शोधगंगाचा, तर शोधगंगा हे तुम्हाला मेडिकलचे सुद्धा त्याच्यावरती बरेचसे थिसीस अवेलेबल आहेत. मेडिकलचे जे काही पीएचडी झालेले आहेत ते तुमच्या ठिकाणचे झाले नसेल, परंतु बाकीच्या विद्यापीठामध्ये किंवा बाकीच्या कॉलेजेसमध्ये जे झालेले आहेत ते शोधगंगावरती अवेलेबल आहेत. त्याचा ऍक्सेस तुम्ही तुमच्या युजर्सला देऊ शकता. तुमच्याकडे झाले नाही म्हणून तुम्ही त्याचा ऍक्सेस देत नाही किंवा तुम्हाला त्याचा ऍक्सेस मिळत नाही असा त्याचा अर्थ होत नाही. तुम्ही त्याचे ऍक्सेस तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या वेबसाईटवरती द्या, तुम्ही ते दाखवू शकता. आणि ते ओपन ऍक्सेस आहे, त्याच्या संबंधित सर्क्युलर सुद्धा त्या ठिकाणी इम्प्लिमेंटनं काढलेला आहे. त्याच्यामुळे त्याला दाखवण्यात तुम्हाला कुठेही अडचण नाही. चालेल, धन्यवाद सर. थँक्यू सर. मला वाटतं आता 2 वाजलेले आहेत. प्रश्नांची संख्या संपणार नाही. ग्रंथपालांच्या प्रश्नांची मालिका संपवण्यासाठीच खरं तर संघटना कार्यरत झालेली आहेत. अनेक प्रश्न अनेकांच्या मनामध्ये नव्यानं तयार होत आहेत. पण सर्वांनाच आपण वेळेच्या अधीन राहून थोडंसं मी या ठिकाणी बाकीचे जे लोक आहेत त्यांना नम्र निवेदन करतो की सरांचा ईमेल आणि मोबाईल नंबर चॅटबॉक्स मध्ये सर शेअर करतील, पल्लोळी सर. कृपया फोन करून त्यांना किंवा ईमेलद्वारे तुम्ही तुमचे प्रश्न त्यांना विचारा. सर 24 तास तुमच्यासाठी उपलब्ध असतील, काही अडचण येणार नाही. तर या ठिकाणी आभाराचं शेवटचं गोड काम करण्यासाठी प्राध्यापक अविनाश साळुंके सरांना मी विनंती करतो, कारण खूप वेळ झालेला आहे आणि आज मला वाटतं घरचे गणपती जे आहे ते विसर्जन करायचा कार्यक्रम आहे. त्यामुळं थोडंसं मी या ठिकाणी थांबतोय आणि अविनाश साळुंके सरांना विनंती करतो की आभाराचं गोड काम त्यांनी करावं. साळुंके सर. थँक्यू डॉक्टर शिवाजी कांबळे सर.
विसर्जनाचं काम आहे या गोष्टीचा उल्लेख केला त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो. कारण की ह्या वर्कशॉपचं विसर्जन करण्याची खूप मोठी जबाबदारी तुम्ही माझ्यावरती दिलेली आहे. It is my privilege to propose a vote of thanks and acknowledge the contribution of those who worked really hard to make this one-day state level workshop successfully. On behalf of SHIVAJI University College Library Association, first of all, I extend my sincere thanks to our today's resource person, Dr. Dattatray Kalmande sir, for giving us such a informative and knowledgeable information about how to manage library documents for NAAC purpose. You have provided the knowledgeable factors on a source basis. What is the strengths, weaknesses, opportunities, and challenges while the LIS professionals are going to face the NAAC. Thank you, sir, for your valuable words. Then I would like to thank our today's keynote speaker, Dr. D.B. Star, sir, who spared time from his busiest schedule to grace this occasion. Today we had an opportunity to hear your thoughts, and this will surely be going to encourage us in our future endeavors. Then I would like to thank the president of SUCLA, Dr. R.P. Adav sir, Dr. Bhagwan Padwar sir, Kallori sir, for arranging this state level workshop. And on the behalf of all the LIS professionals in Maharashtra, I request you, sir, to arrange such type of workshop on regular basis with different themes. देन मी खरं तर आभार या ठिकाणी डॉक्टर शिवाजी कांबळे सरांचंही मानतो की एवढं सुंदर सूत्रसंचलन त्यांनी या वर्कशॉपचं केलं. त्याचबरोबर मी या ठिकाणी विशेष आभार मानतो की मिस्टर महेश गायकवाड सर आणि प्राचार्य एचएम कॉलेज कराड की त्यांनी हा झूम प्लॅटफॉर्म या वर्कशॉपसाठी उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर मी या वर्कशॉपसाठी उपस्थित राहिलेल्या सर्व ग्रंथालय व माहितीशास्त्र क्षेत्रातील मान्यवरांचे, प्राध्यापकांचे, ग्रंथपालांचे आभार व्यक्त करतो आणि सुकलाच्या टीमच्या वतीनं हा वर्कशॉप या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. थँक्यू सो मच. ओके, धन्यवाद साळुंके सर. सर्वांचे पुन्हा एकदा आभार. आजची ही कार्यशाळा या ठिकाणी संपन्न झाली. थँक्यू.